पटपट मला चॅटबॉक्स मध्ये आन्सर द्या. नसेल तर पुढे जाता येईल आपल्याला, पाहिलं असेल तर तुम्हाला आन्सर सांगता येतील. बरं, कोणत्या टर्म विचारले होते ते तर कोण सांगू शकेल? Pivotal parameter. Yes. Need of confidence interval. Newton parameter. Pivotal parameter. Nuisance parameter. आणि कॉन्फिडन्स पॅरामीटर. आणखीन एक विचारलं होतं. कॉन्फिडन्स इंटरवल. येस, कॉन्फिडन्स, नीड ऑफ कॉन्फिडन्स इंटरवल, नुसियन पॅरामीटर, एन्सलरी पॅरामीटर आणि पिवोट पॅरामीटर. ह्या 3 पॅरामीटर विषयी आणि करस्पॉन्डिंग पिवोट पॅरामीटर किंवा डिस्ट्रीब्युशन या संदर्भात सुद्धा तुम्ही इन्फॉर्मेशन सांगितलं एक्सेप्टेबल आहे. आणि नीड ऑफ कॉन्फिडन्स इंटरवल. सो कोण सांगतं इन्फॉर्मेशन? पटपट जरा आन्सर द्या. या तिन्ही टर्मचा कुठं ना कुठे तुमचा रेफरन्स झाला आहे. लास्ट वन याच्यामध्ये आपण नुसेन पॅरामीटर आणि एन्सलरी पॅरामीटर विषयी तर आपण स्टडी केलेलंच आहे. बोला, वेळ नको जायला, पटकन जरा बोला. जे वाचलं असेल, जे माहित असेल ते सांगा. हा, ऐश्वर्या, तुम्ही काय सांगू शकता? In pivotal, the distribution does not depends on unknown parameter. येस, गुड. पिवोट पॅरामीटर मध्ये करस्पॉन्डिंग पिवोट पॅरामीटर वरती तुमचं डिस्ट्रीब्युशन हे डिपेंड नसतं, किंवा पॅरामीटर वरती डिस्ट्रीब्युशन हे डिपेंड नसतं. सो अशा केसमध्ये कोणते येतात किंवा काय वगैरे याच्याविषयी सुद्धा आपल्याला एक्झाम्पल वगैरे पाहता येईल. ऍक्च्युली आपल्याला पिवोटची टर्म जे आहे ते इथं आपल्याला युजफुल आहे, परंतु त्याचबरोबर बाकीच्या दोन्हीही टर्म्स तुम्हाला नोन असाव्यात ह्या संदर्भात मी सांगितलंय. कारण की जनरली ह्यात 3 पॅरामीटर्सची डील करावं लागतं आपल्याला. नुसियन पॅरामीटर असेल, एन्सलरी पॅरामीटर असेल आणि करस्पॉन्डिंग पिवोट असेल. ओके, पिवोट्स क्लिअर झालं की द डिस्ट्रीब्युशन ऑफ द corresponding statistics does not depend on the parameter, then we say that the corresponding parameter is a pivot. Okay, so after that what is mean by ancillary? Ancillary चा रेफरन्स आपल्याला आला होता का? येस सर. हा, सांगा मग. जर आपण एक रॅन्डम सॅम्पल जर एफ ऑफ एक्स थिटा मधून घेतले तर स्टॅटिस्टिक आपला एक्स हा आपण अँसिलरी म्हणतो, जेव्हा त्याचं डिस्ट्रीब्युशन हे थिटावर डिपेंड नाहीये. थिटावरती डिपेंड नाही म्हणजे ऍज लाईक द सेम डिपेंड नसेल तर म्हणजे अँसिलरी आणि करस्पॉन्डिंग पिवोट मध्ये तुम्हाला सिमिलर टर्म्स ऑब्झर्व होतात. ओके, ठीक आहे. अनदर नुसियन पॅरामीटर, ही टर्म पाहिलेलं का आपण? येस सर. हा, बोला. बोला पटकन. We have to consider the 2 parameters that contain the theta 1 and theta 2. The theta 1 is parameter of interest and theta 2 value is not known. Okay. Unknown value. So unknown value म्हणजे खरंच तुमचे मोर दॅन 1 पॅरामीटर्स असतील त्यावेळी तुमचं स्टार्टिंगचा इंटरेस्ट हा करस्पॉन्डिंग पर्टिक्युलर एका पॅरामीटर मध्ये असेल, देन आफ्टर दॅट अदर पॅरामीटर तुमचा काय म्हणतो की नुसियन पॅरामीटर्स फॉर्म मध्ये येणार आहे. सो ऍज लाईक इन अ नॉर्मल डिस्ट्रीब्युशन
sigma square. So primary interest is corresponding to the mu. So in the mu, and then after that the sigma square is not important as much as the for particularly mu. त्या केसमध्ये आपण नुसेन पॅरामीटरची सुद्धा आपण टर्मिनॉलॉजी पाहतो. सो नुसेन पॅरामीटर, अँसिलरी पॅरामीटर्स आणि पिओट पॅरामीटर्स ह्याविषयी थोडंसं नोन असणं गरजेचं आहे की जेणेकरून त्या रिलेटेड ज्यावेळी प्रॉपर्टीज किंवा रिझल्ट असतील ते तुम्हाला क्लिअरली स्टेटमेंट्स त्याच्यावरती देता येऊ शकतात. ओके, आता याच बरोबर आणखीन कोणत्या गोष्टी आपल्याला इम्पॉर्टंट आहेत तर फॅमिलीज, एक्सपोनेन्शियल फॅमिली असेल, पिटमन फॅमिली असेल किंवा अदर दॅन दॅट कोणत्याही फॅमिली जर असले तर ह्या फॅमिली विषयी सुद्धा इन्फॉर्मेशन असावी तुम्हाला. मग त्या फॅमिलीमध्ये बिलॉंग्स होणारे रिझल्ट कोणकोणते आहेत, त्या बिलॉंग्स होणारे पॅरामीटर डिस्ट्रीब्युशन कोणकोणते आहेत आणि त्या पर्टिक्युलर फॅमिलीचे येणारे रिझल्ट हे तुम्हाला करस्पॉन्डिंग लिंकअप करता आले पाहिजेत. म्हणजे तुमचा स्टडी जो आहे तो कॉम्पॅक्ट फॉर्म मध्ये येईल. अदरवाईज जर इच अँड एव्हरी टाइम जर तुम्हाला त्या गोष्टी जर पाहायच्या म्हणलं तर थोडंसं मग कॉम्प्लिकेशन्स तयार होतात. ओके, सो ह्यासाठी ह्या बेसिक गोष्टी आहेत त्या थोड्याशा तुम्ही काळजीपूर्वक पाहणं गरजेचे आहेत. ओके, आता एक क्वेश्चन राहिला, नीड ऑफ द कॉन्फिडन्स इंटरवल. ओमकार, कॉन्फिडन्स इंटरवल म्हणजे आपण सपोज P% कॉन्फिडन्स लेवल असेल तर आपण सांगू शकतो की आवर एस्टिमेटेड व्हॅल्यू इज इन बिटवीन द आवर एस्टिमेटेड व्हॅल्यू इज इन बिटवीन द इंटरवल. ओके, बरोबर आहे. कॉन्फिडन्स इंटरव्हलचे डेफिनेशन असतं, बरोबर आहे. आपला प्रश्न काय होता की नीड ऑफ कॉन्फिडन्स इंटरव्हल, आपल्या कॉन्फिडन्स इंटरव्हलची गरज कशासाठी लागते. क्वेश्चन ओपन फॉर टू ऑल. बोला जरा पटकन. लॉजिकल थिंकिंग ना आन्सर सांगा, बघू आपण ते बरोबर असेल, पार्शली बरोबर असेल किंवा एक्झॅक्टली बरोबर असेल. आपण स्टॅटिस्टिशियन आहोत ना, सो आपल्याला ह्या गोष्टी वेल नोन असणं अपेक्षित आहे. आपण मग कॉन्फिडन्स इंटरव्हल कधी फाईन करायचा किंवा पॉइंट एस्टिमेशन कधी फाईन करायचा. हा बोला. सर काय काय केसमध्ये पॅरामीटरची व्हॅल्यू आपल्याला पर्टिक्युलर मिळत नाही, तर पॅरामीटर एका रेंजमध्ये लाईज होत असते त्याची व्हॅल्यू, त्यावेळेस आपण कॉन्फिडन्स इंटरवलचा यूज करतो. येस येस, गुड. पर्टिक्युलरली आता ज्यावेळी काय असतं की बऱ्याच वेळा मॅक्झिमम टाइम्स आपण प्रॉब्लेम कोणता आहे त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत. मग तो प्रॉब्लेम्स वरती आपण ते करस्पॉन्डिंग इंटरव्हल्स डिफाईन करत असतो. आता मॅक्झिमम टाइम तुम्ही जर करस्पॉन्डिंग ब्लड रिपोर्ट असतील किंवा मेडिकल रिपोर्ट जे आहेत ते तुम्ही जर पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की करस्पॉन्डिंग तिथे तुम्हाला इंटरव्हल दिलेला असतो. सो लोअर लिमिट आणि अप्पर लिमिट असतं, त्या लिमिटमध्ये जर तुमच्या पर्टिक्युलर व्हॅल्यू जर लाईज होत असतील तर तुम्ही नॉर्मल पोझिशन मध्ये आहात हे कन्सिडर केलं जातं. आणि अदरवाईज जर तुमचं समजा बिहाइंड द लिमिट असेल तर करस्पॉन्डिंग त्याच्यावरती काही ऍक्शन्स घेणं गरजेचे असतात. सो अशा काही ज्यावेळी आपण पॅरामीटर्सचे डील करतो की जिथं आपल्याला नॉट इंटरेस्टेड इन अ सिंगल व्हॅल्यू बट वी आर इंटरेस्टेड इन द इंटरव्हल. सो त्या इंटरव्हल मध्ये जरी व्हॅल्यू आपण जर करस्पॉन्डिंग लाईज होत असेल तर आपण पर्टिक्युलर पर्सेंटेज मध्ये ऍक्सेप्टन्स करतो. आता लेवल ऑफ सिग्निफिकन्स हा तुमचा करस्पॉन्डिंग पॉइंट एस्टिमेशनच्या केसमध्ये पण आहेच आणि त्याचबरोबर कॉन्फिडन्स इंटरव्हलच्या केसमध्ये पण आहेच. सो α% लेवल ऑफ द कॉन्फिडन्स इंटरव्हल, आता 1 - α% लेवल ऑफ कॉन्फिडन्स इंटरव्हल आपण फाइंड करत असतो. समजा α इज इक्वल टू 0.05 असेल तर वी कॅन फाइंड द व्हॅल्यू ऑफ द 95% कॉन्फिडन्स इंटरव्हल. आता सो तुम्हाला ह्या सर्व गोष्टी क्लिअर आहेत की व्हॉट इज मीन बाय द 90% कॉन्फिडन्स इंटरव्हल. एक्झॅक्टली आपण कोणताही एक्सपेरिमेंट करत असताना आपण 100% शुअर नसतो की ते येणारे रिझल्ट जे आहेत ते आपल्या 100% शुअरली आपण सांगू शकतो. मग ह्याच्यामध्ये 95% आपण कॉन्फिडन्सली आन्सर देतो की करस्पॉन्डिंग जी रेंज आहे अप्पर आणि लोअर लिमिटच्या आहे ते आपल्याला या पर्टिक्युलर रेंज मध्ये जर आलं तर तुम्ही करस्पॉन्डिंग ऍक्सेप्टेबल रिझन तुमचा तिथे डिफाईन होतो. ओके, सो हे बेस्ट एक्झाम्पल तुम्हाला मेडिकल रिपोर्ट्स मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ऑलवेज तुम्ही बरेच मेजर ऑफ टाइम्स मध्ये तुम्ही करस्पॉन्डिंग मेडिकल रिपोर्ट्स ऑब्झर्व केले असतील, त्यामध्ये तुम्हाला करस्पॉन्डिंग रेंज दिलेली असते. कोणत्याही पर्टिक्युलर पॅरामीटरच्या बाबतीत असेल तर पर्टिक्युलर रेंज दिली असते आणि त्यामध्ये जर लाईज होत असेल तर नॉर्मल सिच्युएशन मध्ये आपण म्हणतो ना, अदरवाईज करस्पॉन्डिंग सिरियस म्हणण्यापेक्षा समथिंग इज हॅपन इन द बॉडी. सो दॅट्स वाय त्या पर्टिक्युलर मेडिसिन आहेत ते प्रोव्हाइड केले जातात. ओके, सो आता पॉइंट एस्टिमेशन
घ्यायचं आणि आता इथं प्रश्न जो चाललाय तो आपला प्रश्न टेस्टिंगकडे आलो आपण. पॉईंटचा पार्ट आपण पाहिलाच. पॉईंट एस्टिमेशन करण्यासाठी आपण कोणकोणत्या मेथड्स यूज करू शकतो. पॉईंट एस्टिमेशन फाइंड केल्यानंतर त्याच्या प्रॉपर्टीज पाहिल्या. एस्टिमेशनच्या मेथड्स आणि ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्याच्याविषयी सुद्धा आपण डिस्कस केलेलं आहे. त्यानंतर आता आपण टेस्टिंगचा पार्ट होता. मग पर्टिक्युलर पॉईंट एस्टिमेशन जर टेस्टिंग करायचं असेल तर मग आपल्याला जो आधी आपण जो पार्ट पाहिला, मग त्यामध्ये एमपी टेस्ट असेल, युएमपी टेस्ट असेल, अनबायस्ड टेस्ट असेल, अनबायस्ड म्हणजे युएमपी अनबायस्ड टेस्ट असेल, ह्या विषयी आपण तिथं डील करतो. ओके. देन आफ्टर दॅट करस्पॉन्डिंग आपल्याला पॉईंट मध्ये म्हणजे सिंगल व्हॅल्यू मध्ये इंटरेस्ट न राहता इंटरव्हल मध्ये ज्यावेळी इंटरेस्ट होतो त्यावेळी आपल्याला कॉन्फिडन्स इंटरव्हल फाइंड करणं गरजेचं आहे. आणि तो कॉन्फिडन्स इंटरव्हल हा तुमचा करस्पॉन्डिंग प्लस मायनसच्या फॉर्म मध्ये येतो, म्हणजे लोअर लिमिट आणि अप्पर लिमिट. आणि ऑब्व्हियसली इट इज बिलॉंग टू द करस्पॉन्डिंग 1 - α% लेवल ऑफ सिग्निफिकन्स. ओके. तर त्या रिलेटेड आपण थोडासा पार्ट पाहूया. स्क्रीन शेअर करतो मी. स्क्रीन विजिबल आहे? Yes, sir. Okay. So problem of confidence interval, that is means estimation. In many problems of statistical inference, the experimenter is interested in a construction of a family of sets. A family of sets contain the true unknown parameter value with a specified high probability. करस्पॉन्डिंग आपल्याला काय आहे की जर ऍज अ डेफिनेशनल जर पार्ट पाहायचं असेल तर आपल्या ह्या दृष्टिकोनातून सांगता येईल की करस्पॉन्डिंग कंटेन द ट्रू अननोन पॅरामीटर व्हॅल्यूज विथ अ स्पेसिफाईड हाय प्रोबॅबिलिटी. आता विथ अ स्पेसिफाईड हाय प्रोबॅबिलिटी म्हणजेच आपण जनरली 1 - α% ऑफ लेवल्स मध्ये आपण फाइंड करत असतो. ओके. सो इफ अ रॅन्डम व्हेरिएबल एक्स डिनोट द लेंथ ऑफ लाईफ ऑफ बल्ब, then the experimenter is interested in a lower bound, say theta is equal to L of x for the mean of theta of x. म्हणजे करस्पॉन्डिंग ज्यावेळी आपण लाईफ विषयी डील करत आहोत तर लाईफ विषयी डील करत असताना त्याचा लोअर बाउंड म्हणजे कमीत कमी लाईफ किती आहे हे आपण इथं डिफाईन करू शकतो, आणि मॅक्झिमम लाईफ किती आहे हे सुद्धा आपल्याला इथं अप्पर अँड लोअर बाउंडच्या फॉर्म मध्ये आपण डिफाईन करू शकतो. ओके. इफ रॅन्डम व्हेरिएबल एक्स मेजर्स द nicotine content of a certain brand of the cigarette, one is interested in a determine an upper bound, say theta, which is a u of x, and lower bound is आता हे नोटेशन आपण अप्पर बार अँड लोअर बाउंडच्या बारच्या फॉर्म मध्ये पण आपण डिफाईन करू शकतो. फॉर अवरेज निकोटाइन कंटेन थीटा ऑफ दिस सिगारेट. सो करस्पॉन्डिंग पर्टिक्युलर सिगारेट मध्ये निकोटिन पर्सेंटेज याच्याविषयी जर आपल्याला डील करायचं असेल तर ऑब्व्हियसली आपल्याला फाइंड करत असताना अप्पर अँड लोअर बाउंड्स मध्ये म्हणजे मॅक्झिमम किती आहे आणि मिनिमम किती आहे ह्याच्याविषयी सुद्धा आपण इथे डील करू शकतो. ओके. सो सिन्स एल ऑफ एक्स अँड यू ऑफ एक्स इज अ फंक्शन ऑफ द रॅन्डम ऑब्झर्वेशन एक्स, or we can not ensure with probability 1, that is with a certainty that lx and ux म्हणजे करस्पॉन्डिंग 1 probability मध्ये आपण हे शुअर सांगू शकत नाही. सो त्याच्यामध्ये आपण करस्पॉन्डिंग all that one can do is to choose a number 1 - α that is class to 1, close to 1, that is close to 1, so that the corresponding probability of theta lies between lx and ux, which is a greater than or equal to 1 - α. 1 - α. तर आपण 95% कॉन्फिडन्स म्हणजे अल्फाची व्हॅल्यू जर 0.05 घेतली तर त्या संदर्भात त्याची प्रॉबिलिटी जी आहे, लाईज होण्याची प्रॉबिलिटी जी आहे ते आपण इथं डिफाईन करत असतो. ओके. अल्टिमेटली हा पार्ट तुम्हाला पाठीमागे टीवाय मध्ये झालेला आहे. जस्ट एक नोटेशन पार्ट्स मध्ये सुरुवात करत असताना आपल्याला असणं गरजेचं आहे, त्यासाठी हा इन्फॉर्मेशन पार्ट दिलाय. ओके. Problem of this type are called as the problem of the confidence estimation, confidence interval. We consider the case where the parameter space is a subset of R and the problem at a setting confidence limits for the parameter theta. आपण सर्व काही डील करतो ते कशाविषयी डील करतो तर पॅरामीटर विषयी डील करतो, आणि करस्पॉन्डिंग थीटा हा जनरल आपण पॅरामीटर्स नोटेशन मध्ये यूज केलाय. ओके. सो डेफिनेशनच्या पार्ट मध्ये आपल्याला येते कॉन्फिडन्स इंटरवल, इंटरवल एस्टिमेशन ऑफ द कॉन्फिडन्स सेट. Let probability of
theta belongs to the parameter space which is a subset of the real value, be the family probability distribution at a random variable x, let x1 x2 xn be random sample from distribution of x. A interval estimate of a real parameter theta is a pair denoted by, आता हे एस ऑफ एक्स बार म्हणजे करस्पॉन्डिंग आपण लोअर बॉन्डचा आणि अप्पर बॉन्ड जो आपण डिफाईन करणार आहे व्हेक्टर फॉर्म मधला, तर याच्यासाठी आपण हे नोटेशन यूज केलेलं आहे. सो पेअर जे आपण डिफाईन करतो लोअर आणि अप्पर व्हॅल्यूची, where Lx and Ux are depends on the observation x bar is equal to x1 x2 xn and random variable x but not on a theta. आता हे तुम्ही ऑब्झर्व केलेत आधी पण तुम्ही करस्पॉन्डिंग लोअर आणि अप्पर बाउंड फाइंड केलेत, तर लोअर आणि अप्पर बाउंड जे फाइंड करतोय ते इनडिपेंडंट ऑन थीटा असतात, त्याच्यामध्ये थीटा कुठेच इन्व्हॉल्व नसतो. आपल्याला थीटाची रेंज फाइंड करायची असतो. ऑब्व्हियसली दिस इज द करस्पॉन्डिंग फंक्शन ऑफ द रॅन्डम सॅम्पल्स. तुमचे हे रॅन्डम सॅम्पलचे काय आहेत करस्पॉन्डिंग हे फंक्शन असणार आहेत. ओके, सो बट नॉट ऑन अ थीटा अँड सॅटिस्फाईंग Lx आणि Ux. Lx is always less than or equal to Ux and Xx is a subset of the parameter space. A random interval Sx is called an interval estimator or a confidence interval or confidence set. याला आपण इंटरवल इस्टिमेटर किंवा कॉन्फिडन्स इंटरवल किंवा कॉन्फिडन्स सेट of parameter theta with the confidence level 1 minus alpha, with the confidence level 1 minus alpha, where alpha lies between 0 to 1, usually small. If probability theta Lx is theta Ux which is equal to s of x, हे आता हे नोटेशनल आपण पेअर साठी यूज केलंय, belongs to the theta which is greater than the 1 minus alpha for all theta belongs to the parameter space. सो पर्टिक्युलर थीटाच्या आपल्याला अल्टिमेटली इथे आपण रेंजच्या फॉर्म मध्ये हे डेफिनेशन देतं. सो हिअर Lx इज कॉल्ड लोअर कॉन्फिडन्स बॉन्ड अँड Ux इज कॉल्ड अप्पर कॉन्फिडन्स बॉन्ड. आता याच्याविषयी काही जास्त सांगण्याची गरज नाही कारण ऑलरेडी तुम्हाला हे नोन आहे. फक्त आपल्याला Lx आणि Ux हे आहेत हे फ्री फ्रॉम थीटा असतात. ओके, आणि इनडायरेक्टली शॉर्ट मध्ये जर आपल्याला हे लिहायचं असेल तर या फॉर्म मध्ये ही प्रॉपर्टी डिफाईन करता येईल आणि यानुसार आपल्याला हे फॉर्म डिफाईन करतात. ओके, आता करस्पॉन्डिंग याची नोट काय, वी राईट द Sx कंटेंट इन्क्लुड्स थीटा ऍज Sx बिलॉंग्स. आता याच्यामध्ये Sx आपण फाइंड करतो म्हणजे काय फाइंड करतो तर L ऑफ एक्स म्हणजे लोअर बॉन्ड आणि अप्पर बॉन्ड. ओके, सो अल्टिमेटली आपल्याला काय एम आहे तर Sx हा तुमचा थीटा कंटेन केला पाहिजे म्हणजे इन्क्लूड असला पाहिजे. सो Sx कंटेन्स इन्क्लूड थीटा हे आपण कसं डिफाईन करतो तर Sx सच दॅट थीटा या फॉर्म मध्ये आपण हे डिफाईन करतो. याचा अर्थ असा आहे की Sx कंटेन थीटा, Sx कंटेन थीटा हा सिम्बॉलिक नोटेशन आपण इथे यूज करतोय. सो Sx कंटेन इन और इन्क्लूड थीटा हे डिफाईन करतो आपण Sx सच दॅट थीटाच्या फॉर्म मध्ये म्हणजेच करस्पॉन्डिंग Sx कंटेन थीटा. सो हे नोटेशन ज्यावेळी येणार आहे हे लक्षात ठेवा, Sx कंटेन थीटा टू इन्क्लूड दॅट एक्स अँड हिन्स Sx इज अ रॅन्डम अँड नॉट थीटा. आता याच्यामध्ये जर विचार केला Sx हा करस्पॉन्डिंग लोअर बॉन्ड आणि अप्पर बॉन्ड आहे. सो Sx जो काही तुम्ही डिफाईन करणार आहे तो कसा असणार आहे तुमचा रॅन्डम व्हेरिएबल असणार आहे. कसा असणार आहे रॅन्डम व्हेरिएबल. हा रॅन्डम व्हेरिएबल का असणार आहे कारण की Sx इज डिपेंड ऑन द एक्स, Sx इज डिपेंड ऑन द एक्स आणि एक्स इज तुमचा काय आहे तुमचा करस्पॉन्डिंग रॅन्डम व्हेरिएबल आहे. तर एक्स जो डिफाईन होणार आहे तो रॅन्डम व्हेरिएबल त्याचं फंक्शन जे असणार आहे ते पुन्हा तुमचं काय येणार रॅन्डम व्हेरिएबल फॉर्म मध्ये येणार आहे. सो Sx लोअर बॉन्ड आणि अप्पर बॉन्ड जे आहे ते तुमचे रॅन्डम व्हेरिएबलच्या फॉर्म मध्ये येतील, रॅन्डम फॉर्म मध्ये येतील. परंतु थीटा हा तुमचा काय आहे की हा रॅन्डम येणार नाही. इथं तुम्हाला थीटाची व्हॅल्यू फाइंड करायची. ओके, नोट दॅट सेट एस्टिमेटर इज अ मॅपिंग फ्रॉम द सॅम्पल स्पेस टू द पॅरामीटर स्पेस. सो इथं जी डायग्राम आहे ती या पद्धतीने असणार आहे. सो करस्पॉन्डिंग डायग्राम म्हणजेच काय मॅपिंग फंक्शन जे आपण डिफाईन करणार. मॅपिंग फंक्शन मध्ये काय आहे तर फर्स्ट वन तुमचं काय आहे की करस्पॉन्डिंग एक्स शी डील करतो ना आपण. सो एक्स व्हेक्टर हा येते म्हणजेच हा पूर्ण तुमचा काय झाला स्क्रिप्ट एक्स सॅम्पल स्पेस, हा तुमचा काय झाला पूर्ण सॅम्पल स्पेस. आणि आपल्याला डिफाईन काय करायचं आहे
पॅरामीटर स्पेस मधले व्हॅल्यू डिफाईन करायचे ना. ओके, सो पॅरामीटर स्पेस मधले व्हॅल्यू डिफाईन करायचे. कशाची व्हॅल्यू डिफाईन करायची आपल्याला? थिटाची व्हॅल्यू डिफाईन करायची. सो दिस इज अ मॅपिंग फंक्शन आपल्याला या फॉर्म मध्ये इंडिकेट करता येईल. सो एक्स म्हणजे रॅन्डम वेक्टरचं व्हॅल्यूच्या एक्सच्या व्हॅल्यूवरून आपण कशी व्हॅल्यू फाइंड करतो? थिटाची व्हॅल्यू फाइंड करतो. So note that set of estimator is a mapping from the sample space to the parameter space. So sample space जो आहे तो स्क्रिप्ट x आणि पॅरामीटर स्पेस जो आहे तो आपला h. सो यानुसार आपल्याला हे डायग्राम इथे इंडिकेट करता येईल. ओके, ही डायग्राम तुम्हाला असणार आहे, पीडीएफ तुम्हाला मी शेअर करेन. आफ्टर दॅट, सिन्स x इज अ रॅन्डम, sx इज ऑल्सो रॅन्डम, वरती जे तुम्हाला सांगितलं ते सेट विच इज अ सबसेट ऑफ द पॅरामीटर स्पेस, इट मे कव्हर अननोन पॅरामीटर थीटा अँड इट मे नॉट कव्हर. आता करस्पॉन्डिंग आपण ज्यावेळी डिफाईन करतो त्यावेळी दोन्ही चान्सेस होऊ शकतात. तुमचा थीटा हा कव्हर होईल किंवा थीटा कव्हर होणार नाही. सो coverage probability associated with the random subset Sx we have measure called as coverage probability which is given by. म्हणजेच आपलं कव्हरेज प्रोबॅबिलिटी फाइंड करायचं. कव्हरेज प्रोबॅबिलिटी म्हणजेच काय? तर Sx जो आपण डिफाईन करणार आहे कंटेन्स थीटा, याची प्रोबॅबिलिटी आपल्याला फाइंड करायची आहे. Sx जो आहे तो तुमचा कंटेन थीटा, याची आपल्याला प्रोबॅबिलिटी फाइंड करायची. म्हणजे Sx म्हणजे काय येणार आहे? पुन्हा तुमचं Sx म्हणजे एक्सचं फंक्शन असणार आहे. एक्सचं काय असणार आहे? फंक्शन. जे काय तुम्ही एक्सचं फंक्शन डिफाईन करणार आहात त्या फंक्शन थीटाला इन्क्लूड करतो किंवा नाही हे आपल्याला चेक करायचं. हे चेक करायचं म्हणजे काय करायचं? त्याची प्रोबॅबिलिटी फाइंड करायची. त्याची काय करायची? प्रोबॅबिलिटी. तर प्रोबॅबिलिटी लाईज होत असेल तर कव्हरेज प्रोबॅबिलिटी आपल्याला मिळेल, आणि जर प्रोबॅबिलिटी लाईज होत नसेल तर 0 येत असेल तर तो कव्हर करत नाही हे आपल्याला सांगतंय. म्हणजे थोडक्यात काय, जो तुम्ही अप्पर आणि लोअर बाउंड तुम्ही काय डिफाईन करणार आहात त्याच्यामध्ये थीटा इन्क्लूड होतो किंवा नाही हे पहिल्यांदा आपण फाइंड करत असतो. त्याला आपण कव्हरेज प्रोबॅबिलिटी म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो? कव्हरेज प्रोबॅबिलिटी. म्हणजे ऍक्च्युली आपण पहिल्यांदा ज्यावेळी डिफाईन करणार आहोत ते कव्हरेज प्रोबॅबिलिटी डिफाईन करतो, आणि कव्हरेज प्रोबॅबिलिटीच्या नंतर परत मग आपण कॉन्फिडन्स इंटरव्ह्यूकडे जातो. ओके, सो या कव्हरेज प्रोबॅबिलिटीचा जो पार्ट आहे तो आता आपण पाहूया. कव्हरेज प्रोबॅबिलिटी इट इज करस्पॉन्डिंग टू द कंटेन. आपण जे काय Sx मध्ये थीटा तुमचा इन्क्लूड आहे किंवा नाही याची प्रोबॅबिलिटी आपण फाइंड करतो. ओके, सो कव्हरेज प्रोबॅबिलिटीचे एक्झाम्पल्स आपल्याला बघता येईल. एक्झाम्पल कोणतं घेतलं आहे? एक्स फॉलोज युनिफॉर्म 0 थीटा. ओके, सो डिफाईन S1x म्हणजे पहिला डिफाईन केला S ऑफ x. ओके, तो 1 म्हणजे फर्स्ट 1 आपण एक्झाम्पल कन्सिडर केलं. तो कोणता आहे? S ऑफ x मध्ये व्हॅल्यूज कोणत्या आहेत? तर 0 आणि x. ओके, आता आपल्याला काय चेक करायचं आहे की ह्याच्यामध्ये थीटा इन्क्लूड आहे किंवा नाही. मग थीटा इन्क्लूड असण्याची प्रोबॅबिलिटी आपल्याला फाइंड करायची. सो ऑब्व्हियसली आपल्याला ही प्रोबॅबिलिटी कशी फाइंड करता येईल? नाव कव्हरेज प्रोबॅबिलिटी कशी? प्रोबॅबिलिटी अंडर थीटा Sx कंटेन थीटा, Sx कंटेन थीटा. सो Sx म्हणजे काय आहे? 0 टू x. 0 टू x. आता 0 टू x याचा अर्थ काय झाला की करस्पॉन्डिंग 0 टू एक्स जर आपण डायग्राम जर ड्रॉ केली याच्यामध्ये तुमचा लाईज काय होणार आहे? तुमचा करस्पॉन्डिंग थीटा हा लाईज होणार आहे. ओके, सो ऑब्व्हियसली जर आपण विचार केला तर एक्स ची व्हॅल्यू जी आहे ही आपली कशापेक्षा ग्रेटर असणार आहे? थीटापेक्षा ग्रेटर असणार आहे. याचाच अर्थ की करस्पॉन्डिंग थीटा हा तुमचा 0 टू एक्स मध्ये इन्क्लूड होणार आहे. हे मी पुन्हा एकदा सांगतोय बघा. Sx कंटेन थीटा, Sx कंटेन थीटा, याचाच अर्थ की 0 टू एक्स मध्ये तुमचा काय आहे? थीटा आहे. 0 टू एक्स मध्ये काय आहे? थीटा. म्हणजेच काय? करस्पॉन्डिंग एक्स ची व्हॅल्यू ही तुमची थीटापेक्षा ग्रेटर पाहिजे आहे कव्हरेज मध्ये. तर येणार असेल कव्हरेज मध्ये नसेल तर एक्स ची व्हॅल्यू तुमची काय पाहिजे? थीटापेक्षा ग्रेटर पाहिजे. सो ऑब्व्हियसली आपण जर विचार केला तर एक्स इज ग्रेटर दॅन थीटा, म्हणजेच प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लाईज बिटवीन थीटा टू इन्फिनिटी. लाईज बिटवीन थीटा टू इन्फिनिटी. आणि ही प्रोबॅबिलिटी आपल्याला फाइंड करणं गरजेचं आहे. सो हॅलो सर, जॉईन करून घ्या. ओके, झालं का जॉईन?
ओके, तर आपण एक्स कंटेन थिटा विषयी आपण प्रॉपर्टी फाइंड करत आहे. कव्हरेज प्रॉपर्टी आपण त्याला म्हणतो, आणि ती फाइंड करण्यासाठी आपल्याला करस्पॉन्डिंग दिलेल्या रेंजचा यूज करता येईल. सो एस एक्स हा तुमचा काय आहे, 0 to x आहे. याचाच अर्थ काय झाला की तुमच्या करस्पॉन्डिंग थिटा जो लाईज होणार आहे तो तुमचा ऑब्व्हियसली 0 to x मध्ये लाईज होईल. ओके, सो 0 to x मध्ये म्हणजेच x ची व्हॅल्यू जी आहे ती तुमची काय असणार आहे, थिटापेक्षा काय असणार आहे, ग्रेटर. सो एक्स हा थिटापेक्षा ग्रेटर, याचाच अर्थ की करस्पॉन्डिंग एक्स लाईज बिटवीन थिटा टू इन्फिनिटी. ओके, सो अल्टिमेटली आपल्याला ही व्हॅल्यू फाइंड करत असताना ही व्हॅल्यू या पद्धतीने फाइंड करता येईल. आता आपल्याला याची प्रोबॅबिलिटी फाइंड करायची आहे. प्रोबॅबिलिटी एक्स लाईज बिटवीन थिटा टू इन्फिनिटी, वी कॅन फाइंड दिस इन द फॉर्म ऑफ द 1 मायनस प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लेस दॅन ऑर इक्वल टू थिटा. सो आता जर इथे विचार केला तुम्ही तर 1 मायनस प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज लेस दॅन इक्वल टू थिटा. आपली केस आहे एक्स फॉलोज युनिफॉर्म 0 थीटा. सो प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लेस दॅन ऑर इक्वल टू थीटाची व्हॅल्यू काय येणार आहे, कोण सांगेल मला इथे? प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लाईज लेस दॅन ऑर इक्वल टू थीटा व्हॅल्यू काय येणार आहे? 1. 1. कारण काय? हा बोला. लेस दॅनची फाइंड करतोय ना प्रोबॅबिलिटी, एक्स लेस दॅन थिटा. थीटा आपण जर सीडीएफचा यूज केला तर सुद्धा मला आन्सर मिळेल, किंवा तुम्ही इथं रेंजचा जर विचार केला तर ऑब्व्हियसली एक्स हा लेस दॅन ऑर इक्वल टू थीटाच असणार आहे. सो डायरेक्टली आपण इथं 1 लिहू शकतो किंवा सीडीएफचा यूज करून सुद्धा व्हॅल्यू मिळेल. सो 1 मायनस 1 वी गेट द व्हॅल्यू 0. सो ज्यावेळी तुमचा S1 0 to x असेल त्यावेळी थिटा कव्हरेज होण्याची प्रोबॅबिलिटी जी आहे ती तुमची काय असणार आहे, 0 असणार आहे. काय असणार आहे, 0. म्हणजे इथं पण 0 to x डिफाईन करत असताना कुठेही कशाही पद्धतीने आपल्याला इथं ऍडिशनल पार्ट इथं घेतलेला नाही. सो कव्हरेज प्रोबॅबिलिटी जी आहे ती तुमची काय आहे, 0. आफ्टर दॅट सेकंड वन सेट एक कन्सिडर केला, एक्स आणि एक्स प्लस 1. एक्स आणि एक्स प्लस 1 सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करणं गरजेचं आहे. सो S2 कंटेन द थिटा आणि त्याची आपल्याला प्रोबॅबिलिटी फाइंड करता येईल. करस्पॉन्डिंग थिटा लाईज बिटवीन एक्स टू एक्स प्लस. आता हे लोअर लिमिट आणि अप्पर लिमिटच्या फॉर्म मध्ये आपल्याला आहे. कंटेन थिटा म्हणजेच करस्पॉन्डिंग थिटा लाईज बिटवीन एक्स टू एक्स प्लस 1. आता एक्स टू एक्स प्लस 1 ची व्हॅल्यू फाइंड करत असताना आपल्याला रेंज, आपल्याला व्हेरिएबल कोणता आहे तर एक्स हा व्हेरिएबल आहे. सो अल्टिमेटली आपल्याला प्रोबॅबिलिटी फाइंड करत असताना एक्स मध्ये येणं गरजेचे आहे. सो थिटा हा थिटाचं डिस्ट्रीब्युशन आपल्याला नोन नाही, थिटाचं डिस्ट्रीब्युशन आपल्याला माहित नाही, थिटाचं डिस्ट्रीब्युशन आपल्याला माहित नाही. सो डायरेक्टली आपण थिटा विषय पण इथं इंटरप्रिटेट करू शकत नाही. मग आपल्याला काय करणं अपेक्षित आहे तर हे एक्स मध्ये कन्वर्जन करणं गरजेचं आहे. मग ते एक्स मध्ये कन्वर्जन आपण कसं करू शकतो? सो अल्टिमेटली आपल्याला करस्पॉन्डिंग काही व्हॅल्यूचा यूज करावा लागेल. सो पहिल्यांदा आपण काय केलं, एक्स मायनस एक्स, सो थिटा मायनस एक्स, एक्स प्लस 1 मायनस एक्स. अल्टिमेटली आपल्याला व्हॅल्यू कोणती मिळाली, थिटा मायनस एक्स लाईज बिटवीन 0 to 1. थिटा मायनस एक्स लाईज बिटवीन 0 to 1. अल्टिमेटली आपल्याला हा थिटा विषय आपल्याला पुन्हा परत थिटा हा रिमूव्ह करायचा आहे. सो मायनस एक्सचा फॉर्म राहील. सो पुन्हा परत आपण काय केलं की मायनस थिटा घेतला. सो 0 मायनस थिटा वी गेट द व्हॅल्यू मायनस थिटा. देन आफ्टर थिटा मायनस एक्स मायनस थिटा ओनली गेट द मायनस एक्स. आफ्टर दॅट 1 मायनस थिटा हे फायनल आपल्याला. आता अल्टिमेटली इथं मायनस आहे. सो मायनस हे रिमूव्ह करणं गरजेचं आहे. सो मल्टिप्लाय बाय मायनस, मायनसनं मल्टिप्लाय केल्यानंतर अप्पर अँड लोअर लिमिट मध्ये बदल होतील. त्यानुसार आपल्याला ही व्हॅल्यू जी आहे ती या फॉर्म मध्ये मिळेल, थिटा मायनस 1 आणि थिटा एक्स लाईज बिटवीन थिटा मायनस 1 अँड थिटा. ओके, सो आता इथं आपल्याला एक्स डिस्ट्रीब्युशन कोणतं आहे, युनिफॉर्म 0 थिटा. ओके, सो इथं जर आपण विचार केला तर आपलं व्हॅल्यू जी आहे ती पर्टिक्युलर फॉर्म मध्ये
मिळू शकते, सीडीएफचा यूज करून आपल्याला फाईन करता येऊ शकतो, किंवा आपल्या इथे आणखीन एका डिस्ट्रीब्युशनचा यूज करता येऊ शकतो, एक्स अपॉन थिटा. सो एक्स फॉलोज युनिफॉर्म 0 थिटा. एक्स अपॉन थिटा डिस्ट्रीब्युशन कोणतं असणार आहे? कोण सांगता आन्सर? एक्स अपॉन थिटा. X follows uniform 0 theta, then x upon theta follows युनिफॉर्म 0 1. yes good. काय डिस्ट्रीब्युशन असतं तुमचं? युनिफॉर्म 0 1. ओके, सो युनिफॉर्म 0 1 चा आपण फॉर्म घेऊ शकतो. सो हियर डिवाइडिंग बाय थीटा वी गेट द व्हॅल्यू थीटा मायनस 1 अपॉन थीटा, एक्स अपॉन थीटा लेस दॅन 1. आता इथे डायरेक्टली आपण युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशनच्या सीडीएफचा यूज करून आपल्याला 1 मायनस थीटा मायनस 1 अपॉन थीटाचा फॉर्म मिळू शकतो, आणि आपलं व्हॅल्यू जे आहे ते आपल्याला या पद्धतीने फाइंड करता येईल, करस्पॉन्डिंग 1 मायनस थीटा. ही काय झाली तुमची कव्हरेज प्रोबॅबिलिटी. ही तुमची काय झाली कव्हरेज प्रोबॅबिलिटी. कशाशी रिलेटेड झाला तर करस्पॉन्डिंग एस टू एक्स जो आहे तो कंटेन थीटा, कंटेन थीटा याची आपण प्रोबॅबिलिटी फाइंड केली. ती तुमची कॅन्टर आहे 1 बाय थीटा. ओके, देन आफ्टर दॅट थर्ड वन सेट कन्सिडर केला एक्स इन्फिनिटी. सो सिम्पली आता डायरेक्टली आपल्याला ह्या गोष्टी लिहिता येऊ शकतील. थीटाची व्हॅल्यू जी आहे ती तुमची कशापेक्षा ग्रेटर असणार आहे? एक्स पेक्षा ग्रेटर असणार आहे. सो अल्टिमेटली 0 टू थीटा, आणि 0 टू थीटाच्या बाबतीमध्ये आपण विचार केला तर व्हॅल्यू काय येणार तुमची 1 येणार आहे. व्हॅल्यू काय येणार तुमची 1. सो कव्हरेज प्रोबॅबिलिटी ज्यावेळी आपण एक्स टू इन्फिनिटीचा विचार करतो त्यावेळी येणारी व्हॅल्यू जी आहे तुमची काय असणार आहे? 1 असणार. आफ्टर दॅट नेक्स्ट वन कव्हरेज प्रोबॅबिलिटी फाइंड करत असताना 0 टू सी एक्स, 0 टू सी एक्स. सो हा सी एक्स जो आहे तो आपल्याला इथं अल्टिमेटली आपण लास्ट वन याच्यामध्ये 0 टू एक्स ची पाहिली होती. सेम प्रोसेस इथं फॉलो होणार आहे. सी टू एक्स पेक्षा तुमचा काय असणार आहे? थीटा हा काय असणार आहे? लेस दॅन असणार आहे. ओके, सो अल्टिमेटली हा फॉर्म जो आहे तो एक्स इज ग्रेटर दॅन थीटा अपॉन सी च्या फॉर्म मध्ये जाईल. सो अल्टिमेटली परत पुन्हा आपण युनिफॉर्म 0 1 ला आपण याला कन्व्हर्जन करतो, आणि ग्रेटर दॅनचा फॉर्म असल्यामुळे हे लिहित असताना तुम्ही 1 मायनस प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स अपॉन थीटा लेस दॅन ऑर इक्वल टू 1 बाय सी चा फॉर्म आपण इथे यूज करू शकतो. सो अल्टिमेटली युनिफॉर्म 0 1 चं सीडीएफ फंक्शन साठी आपला हा व्हॅल्यू, सो 1 मायनस 1 अपॉन सी हे इथं आन्सर आहे. आता सी ची व्हॅल्यू जर 1 घेतली तर अल्टिमेटली 0 टू एक्स वाला आपल्याला 0 व्हॅल्यू मिळणार आहे, आणि सी ची व्हॅल्यू जर तुम्ही चेंज केलं तर त्यानुसार त्या व्हॅल्यूज तुम्हाला मिळणार. ओके, त्याच पद्धतीप्रमाणे आपल्याला आणखीन एक एक्झाम्पल बघता येईल की कव्हरेज प्रोबॅबिलिटी फाइंड करण्याबाबतीत. करस्पॉन्डिंग कम्प्युट द कव्हरेज प्रोबॅबिलिटी. आता कव्हरेज प्रोबॅबिलिटी फाइंड करत असताना x1 x2 xn फॉलोज नॉर्मल थीटा 1, आणि इथं आपल्याला डील करायचं आहे ते एक्स व्हेक्टरशी डील करायचं, एक्स व्हेक्टरशी. आता देत असताना काय दिलेलं आहे इथे? करस्पॉन्डिंग एक्स बार टू एक्स बार प्लस 1. थीटाची व्हॅल्यू जी आहे ती एक्स बार टू एक्स बार प्लस 1 मध्ये इन्क्लूड होण्याची प्रोबॅबिलिटी आपल्याला फाइंड करायची आहे. सो अल्टिमेटली आता इथं आपल्याला एक्स बार टू एक्स बार प्लस 1 चं जे आहे ते फॉर्म्युलेशन आपल्याला ऍज अ प्रिव्हियस फॉर्म मध्ये करता येईल. एक्स बार आणि एक्स बार प्लस 1 बिलॉंग्स टू थीटा. ऑब्व्हियसली एक्स बार हा तुमचा आहे तो थीटा पेक्षा काय असणार आहे? लेस दॅन असणार आहे, आणि दुसरी टर्म जी आहे एक्स बार प्लस 1 जो आहे तो तुमचा थीटा पेक्षा काय असणार आहे? ग्रेटर असणार आहे. या फॉर्म मध्ये आपल्याला ह्या व्हॅल्यूज डिफाईन करता येईल. अल्टिमेटली ही जी व्हॅल्यू आहे ती आपल्याला करस्पॉन्डिंग, आता हे डायरेक्टली लिहिलेलं आहे, याच्या आधी आपण हे सिम्प्लिफिकेशन दिलेलं आहे की ह्या व्हॅल्यू कशा पद्धतीने डायज होतील किंवा काय वगैरे, आणि थीटा मायनस 1 एक्स बार थीटा जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही इथे स्पेसिफिकली हे सेम कसारखं आहे तर एक्स टू एक्स प्लस 1 हे जे आपण डिफाईन केलं एक्स टू एक्स प्लस 1 हे डिफाईन करतो थीटा मायनस 1 थीटा. सेम तेच इथं फॉर्म्युलेशन आपण यूज केलेलं आहे थीटा मायनस 1 थीटा.
हे डायरेक्टली घेतलं आहे कारण की वरती तुम्हाला ते पूर्णपणे स्टेप वाईज दिलेलं आहे. ओके, सो आता इथं प्रश्न कशाचा आहे? एक्स बारचा. सो एक्स फॉलोज नॉर्मल थीटा 1, देन एक्स बार फॉलोज, बोला, एक्स बारचं डिस्ट्रीब्युशन. हा, एक्स बारचं डिस्ट्रीब्युशन सांगा. आवाज येतोय माझा सर्वांना? नॉर्मल थीटा कामा 1/n. नॉर्मल थीटा कॉमा 1/n. ओके, आता हे करस्पॉन्डिंग झालं एक्स बारचं. आपण ऑलवेज लक्षात ठेवा की ज्यावेळी आपण नॉर्मल डिस्ट्रीब्युशन डील करतो आपण त्यावेळी स्टँडर्ड नॉर्मल जातो. सो झेड इज इक्वल टू काय पॅरामीटर आपल्याला घेता येईल, कसा डिफाईन करता येईल तो आपल्याला? एक्स बार मायनस मीन, मीन काय आहे तुमचा? थीटा अपॉन सिग्मा, सिग्मा म्हणजेच 1/√n. सो या फॉर्म मध्ये आपल्याला हा डिफाईन करणं गरजेचं आहे. आणि तो डायरेक्टली आपण या फॉर्म मध्ये डिफाईन केला. एक्स बार टू झेड मध्ये गेलेलो आहे आपण. झेड मध्ये जात असताना मायनस थीटा आणि 1/√n न डिवाइड करणं गरजेचं आहे. तो थीटा -1 मायनस थीटा 1/√n झेड आणि थीटा मायनस थीटा बिकम 0. सो अल्टिमेटली हे आपण डिफाईन केल्यानंतर काय येणार आहे? झेड लाईज बिटवीन -√n टू 0. नथिंग बट द करस्पॉन्डिंग सीडीएफ फंक्शन आपल्याला इथे डिफाईन करता येईल. आणि फाय ऑफ 0 फॉर स्टँडर्ड नॉर्मल व्हेरिएट तुमचा सेंटर पॉइंट हा असणार आहे 0. सो सीडीएफ फंक्शन जे आहे हे पूर्णपणे इथं जे येतं ते करस्पॉन्डिंग 1/2 म्हणजे 0.5च्या फॉर्म मध्ये. सो 1/2 मायनस 5 ऑफ -√n. सो n ची व्हॅल्यू जी आहे याच्यावरती याची काय राहणार आहे? प्रॉपर्टी डिपेंड राहणार आहे. सो ही आपण कव्हरेज प्रॉपर्टी फाईन केली. कशासाठी? एक्स बार टू एक्स बार प्लस 1. त्याच पद्धतीने एक्स बार -1 एक्स बार प्लस 1 ची सुद्धा फाईन करता येईल आणि ते सुद्धा इथं तुम्हाला दिलेलं आहे. करस्पॉन्डिंग एक्स बार प्लस एक्स बार -1 अल्टिमेटली आपल्याला ह्या व्हॅल्यू ज्या आहेत ते या फॉर्म मध्ये डिफाईन करता येईल. पुन्हा परत एक्स बारचा फॉर्म जो आहे तो झेड मध्ये. सो 5/√n आणि 5 च्या फॉर्म मध्ये ह्या व्हॅल्यूज फाईन करतात. आता एक्स बार -3 आणि एक्स बार +3 चा फॉर्म सेम फॉर्म्युलेशन आपल्याला इथं ऑब्झर्व करता येईल. सो -3√n +3√n च्या फॉर्म मध्ये तुम्हाला आन्सर मिळेल. आफ्टर दॅट एक्स बार टू 5x बार 5 इंटू एक्स बार सेम कॉन्स्टंटने डिवाइड करण्याचा पार्ट येणार आहे इथे आणि त्यानुसार ह्या व्हॅल्यूज ज्या आहेत ते पुन्हा फाईन केल्यानंतर 1/25 या फॉर्म मध्ये तुम्हाला फाईन करता येते. सो कव्हरेज प्रॉपर्टी फाईन करणे म्हणजेच नथिंग बट द करस्पॉन्डिंग दिलेल्या लोअर आणि अप्पर बॉन्ड म्हणजे तुमचा थीटा इन्क्लूड होतो त्याची प्रॉपर्टी फाईन करणे. सो सिंपल प्रॉपर्टीचं फॉर्म्युलेशन आहे. फक्त हा इंटरवल डिफाईन करता येणं गरजेचं आहे. हा इंटरवल तुम्ही डिफाईन केला की बाकीची प्रोसेस जे आहे ते ऍज अ प्रिव्हियस नुसार. सो हा पार्ट जो आहे तो कव्हरेज प्रॉपर्टीचा आहे. हा पार्ट कशाचा आहे? कव्हरेज प्रॉपर्टी. कव्हरेज प्रॉपर्टी म्हणजेच काय? करस्पॉन्डिंग एक्स बार टू 5x बार कंटेन थीटा ही आपण प्रॉपर्टी फाईन करतो. ही प्रॉपर्टी काय करतो आपण? फाईन करतो. थीटा कंटेन होण्याची प्रॉपर्टी इथं आपण काय करतो? फाईन करतो. मग आता हे कशावरती डिपेंड येतं? मॅक्झिमम टाइम तुम्ही ऑब्झर्व केला इथं थीटा लाईज होतो.
सो थिटाची व्हॅल्यू कोणती आहे त्याच्यावरती तुमची ही प्रोबॅबिलिटी डिपेंड आहे. मग थिटा समजा जे काय तुम्ही व्हॅल्यू तिथं देणार आहात त्याच्यावरती तुमचं कंटेंट प्रोबॅबिलिटी सुद्धा तुम्हाला इथे काय होणार आहे फाइंड होणार आहे. कव्हरेज प्रोबॅबिलिटी ही सुद्धा तुमच्या काय होणार आहे फाइंड होणार आहे. ह्यानुसार ह्या व्हॅल्यूज तुम्हाला फाइंड करता येते. आता पहिल्या एका केसमध्ये आपल्याला असं जाणवलं की करस्पॉन्डिंग कव्हरेज प्रोबॅबिलिटी ही 0 आली होती इथे. ओके, मग ह्या केसमध्ये एक्स पेक्षा थिटा काय आहे तुमचा ग्रेटर आहे आणि एक्स फॉलोज काय करतोय तुमचा युनिफॉर्म 0 थिटा. जर याचा विचार केला तर ऑब्विसली थिटाची व्हॅल्यू जी आहे ती एक्सच्या अप्पर लिमिट पर्यंतच तुमचे इन्क्लूड आहे ना. सो एक्स पेक्षा ग्रेटर जर थिटा असेल तर तो तुमचा 0 टू एक्स मध्ये इन्क्लूड होणारच नाही. आपण काय करतोय 0 टू एक्स मध्ये पाहतोय ना. आणि युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशनचा विचार केला तर युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन तुमचं कुठून कुठपर्यंत आहे 0 टू थिटा. सो एक्स हा तुमचा कुठे कुठून लाईज होणार आहे 0 टू थिटा मध्ये लाईज होणार आहे. इथं आपण विचार काय करतोय की थिटाची व्हॅल्यू ही एक्स पेक्षा तुमच्या ग्रेटर आहे. म्हणजे एक्स पेक्षा ग्रेटर म्हणजे तो कुठे लाईज होतो तर करस्पॉन्डिंग इकडे. हा जो थिटा आहे तो तुमचा इथे लाईज होतो. सो याचा जर विचार केला तर कव्हरेज प्रोबॅबिलिटी जी आहे ती कव्हरेज प्रोबॅबिलिटी ही तुमची काय येणार आहे 0 येणार आहे. कव्हरेज प्रोबॅबिलिटी काय येणार आहे तुमची 0. सो या दृष्टिकोनातून ह्या ज्या गोष्टी सुद्धा क्लिअर होतील की व्हॅल्यूज ज्या आहेत त्या आपण कशा पद्धतीने आपण डिफाईन करतो किंवा कंटेंट थिटा विषयी जर आपण विचार केला तर एक्स ग्रेटर दॅन थिटा विषयी विचार करत असताना 1 मिनिट थिटा नाही एक्सच्या बाबतीत आपल्याला विचार करावा लागेल. सो एक्स ग्रेटर दॅन थिटा आणि इथं आपल्याला विचार करायचा आहे तो एक्सचा. तर एक्स हा तुमचा थिटा पेक्षा ग्रेटर असण्याची प्रोबॅबिलिटी जी आहे ती प्रोबॅबिलिटी तुमची लाईज होणार नाही. कव्हरेज प्रोबॅबिलिटीचा विचार जर केला आपण तर ह्या गोष्टी इथं आपल्याला ऑब्झर्व होतील. ओके, सो इथे जे व्हॅल्यू जे आहे ते तुमचे कशाही पद्धतीने लाईज होणार आहे. सो एनर्जी प्रोबॅबिलिटी ही तुमची काय येते 0 येते. एक्स हा थिटा पेक्षा ग्रेटर असण्याची पॉसिबिलिटी ही काय असणार आहे तुमची 0 असणार आहे. कव्हरेज प्रोबॅबिलिटीच्या बाबतीत जर विचार केला तर फाईन केला तर त्यानुसार आपल्याला हे लॉजिकली सुद्धा इथे आपल्याला व्हॅल्यूज ज्या मिळतात ते थिटावरती डिपेंड असतात. सो थिटाची व्हॅल्यू कोणती घेणार आहे त्याच्यावरती एनर्जी कव्हरेज प्रोबॅबिलिटी ही सुद्धा तुम्हाला इथं डिफाईन होते. ओके, सो अल्टिमेटली कव्हरेज प्रोबॅबिलिटी फाईन करण्यासाठी तुम्हाला त्याचा यूज करता येईल. आफ्टर दॅट द कॉन्फिडन्स कोइफिशियंट. A confidence set Sx is said to have a confidence coefficient 1 minus alpha if infimum probability Sx contain theta which is equal to 1 minus alpha. जर 1 minus alpha infimum probability ही तुमची 1 minus alpha असेल तर 1 minus alpha हा तुमचा कॉन्फिडन्स कोइफिशियंट म्हणतो आपण. कॉन्फिडन्स कोइफिशियंट. आफ्टर दॅट कॉन्फिडन्स इंटरवल. A confidence set Sx is said to have a confidence level 1 minus alpha if probability of Sx contain theta which is greater than 1 minus alpha for theta belongs to the parameter space H. Sx is said to be 100 into 1 minus alpha % confidence set. आता हे नोटेशन तुम्हाला नोन आहे. कॉन्फिडन्स इंटरवल कॉन्फिडन्स कोइफिशियंट जे आपण डिफाईन करतो ते फक्त आपण नोटेशनली इथे डिफाईन करतो. आता ह्याच्यामध्ये सुद्धा कॉन्फिडन्स कोइफिशियंट आणि कॉन्फिडन्स इंटरवल मध्ये इन्फिमम विच इज इक्वल टू 1 मायनस अल्फा आणि इथे ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1 मायनस अल्फाचा फॉर्म इथे आपण डिफाईन करतो. हे पुन्हा तर या दोन गोष्टी ज्या आहेत ते साईज ऑफ द टेस्ट आणि लेवल ऑफ सिग्निफिकन्सची जशी डेफिनेशन आहे तिथे आपण सुप्रीमम हा वर्ड यूज करतो इथे आपल्या इन्फिममचा पार्ट येतो आणि त्यानुसार ह्या दोन गोष्टी इथं डिफाईन होतात. सो हे नोटेशनली क्लिअरली अंडरस्टँडिंग होणं गरजेचं आहे
इथे इन्फिमम जी प्रॉबिलिटी आहे ती इक्वल टू 1 मायनस अल्फा असणं गरजेचं आहे आणि इथं आपण फाइंड करत असलेली व्हॅल्यू जी आहे ती ग्रेटर दॅन इक्वल टू 1 मायनस अल्फा या फॉर्म मध्ये अपेक्षित आहे. ओके, सो कॉन्फिडन्स इंटरव्हल जो आहे तो 95% कॉन्फिडन्स इंटरव्हल जर अल्फाची व्हॅल्यू 0.05 असेल तर आपण हे डिफाईन करू. पुन्हा आपण टाइप्स ऑफ कॉन्फिडन्स इंटरव्हल. सर बोला. सुप्रीमम घेतलं तर इन्स्टेड ऑफ इन्फिममच्या जागी सुप्रीमम घेतलं तर चालणार की नाही म्हणजे? आता इथे काय होतं की आपण थीटाची व्हॅल्यू फाईन करतो, इथं थीटा वरती घेतो आपण, बरोबर का? पाठीमागच्या केसमध्ये आपण ज्यावेळी सुप्रीमम म्हणतो म्हणजे थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस. ओके, मग पॅरामीटर स्पेस मध्ये थीटाच्या व्हॅल्यू ह्या तुमच्या, समजा बाय एक्झाम्पल आपण θ1, θ2 आणि θ3 ह्या जर व्हॅल्यू घेतल्या तर याच्यामधलं सुप्रीमम म्हणलं की तुमचा काय होणार की अप्पर मोस्ट पार्ट येणार आहे. सो अप्पर मोस्ट पार्ट हा तुमचा एस बार मध्ये कंटेन होतो किंवा नाही याच्याविषयी आपण चेक करत असताना हा θ1 म्हणजे इन्फ्रीममचा पार्ट जो आहे तो आपल्याला इथं चेक करतो आणि इन्फ्रीममची प्रॉबिलिटी विच इज इक्वल टू 1 मायनस अल्फा. इथं काय करतो आपण ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू म्हणतो ना. सो ग्रेटर दॅन इक्वल टू मध्ये स्मॉलेस्ट तुमचा पार्ट कोणता येणार आहे 1 मायनस अल्फा. स्मॉलेस्ट पार्ट कोणता असणार आहे तुमचा 1 मायनस अल्फा आणि 1 मायनस अल्फा पेक्षा ग्रेटर प्रॉबिलिटी तुम्हाला इथे चालते, अलाउड करतो आपण. प्रॉबिलिटी काय करतो 1 मायनस अल्फा पेक्षा काय करतो आपण अलाउड करतो. सो इथं जो पार्ट 1 मायनस अल्फाचा इक्वल टू पार्ट कधी असणार आहे ज्यावेळी तुमचा इथला इन्फ्रीमम असेल त्यावेळी. तुमचा हा पार्ट कधी असणार आहे इन्फ्रीमम असेल त्यावेळी तुमचा 1 मायनस अल्फाचा इक्वल टूचा पार्ट येणार आहे. हे क्लिअर होतंय का बघा. इथे आपण काय करतो ग्रेटर दॅन और इक्वल टू म्हणजे ग्रेटर दॅन म्हणजे 1 मायनस अल्फा पेक्षा ग्रेटर व्हॅल्यू आपण पाहतो. मग इक्वल टू व्हॅल्यू कधी येणार आहे ज्यावेळी तुमचा थीटा हा तुमचा काय असेल इन्फ्रीमम असेल त्यावेळी. सो आपण इथं इन्फ्रीमम कन्सिडर करतो. सुप्रीमम घेतला तर तुमची मॅक्झिमम व्हॅल्यू मिळणार आहे तुम्हाला, त्याची लोएस्ट व्हॅल्यू नाही मिळणार. सो लोएस्ट व्हॅल्यू जी आहे ती तुमची 1 मायनस अल्फा आहे. सो अल्टिमेटली आपल्याला विच इज इक्वल टू 1 मायनस अल्फा साठी आपल्याला इन्फ्रीमम घेणं गरजेचं आहे. क्लिअर होतोय का? येस सर. ओके. आफ्टर दॅट कॉन्फिडन्स इंटरव्हल मध्ये आपण यू आर व्हेरी वेल नोन लोअर कॉन्फिडन्स इंटरव्हल and LX is a lower confidence limit. It is also called as one sided confidence interval. जर समजा एक लिमिट तुमचं एक्झिस्ट असेल आणि अप्पर लिमिट हे इन्फिनिटी असेल तर आपल्याला करस्पॉन्डिंग इट इज कॉल्ड एज अ वन साइडेड कॉन्फिडन्स इंटरव्हल. त्यानंतर करस्पॉन्डिंग अदर सेम अप्पर कॉन्फिडन्स इंटरव्हल जर तुमचा प्रेझेंट असेल इज अन अप्पर कॉन्फिडन्स इंटरव्हल अँड UX बार इज अप्पर कॉन्फिडन्स लिमिट वन साइडेड. जर दोन्ही प्रेझेंट असतील तर इट इज अ टू साइडेड कॉन्फिडन्स इंटरव्हल. सो ही टर्मिनॉलॉजी आहे ती बेसिक टर्मिनॉलॉजी आहे. त्यानंतर फेल्स कव्हरेज प्रॉबिलिटी. आता फेल्स कव्हरेज प्रॉबिलिटी म्हणजे काय, स्टार्टिंगला एक आपण सेंटेन्स यूज केलेलं असतं इट कंटेन थीटा ऑर इट नॉट मे बी नॉट कंटेन थीटा. ह्या पद्धतीप्रमाणे कव्हरेज फेल्स प्रॉबिलिटी म्हणजे काय म्हणतात तर SX बार वी कॉन्फिडन्स इंटरव्हल फॉर थीटा देन फेल्स कव्हरेज प्रॉबिलिटी SX इज डिफाइन्ड ॲज द SX कंटेन theta dash where theta dash is not equal to theta. पाठीमागच्या केसमध्ये आपण काय करत होतो SX जो आहे तो कंटेंट थीटाची प्रॉबिलिटी फाईन करत होतो. कंटेंट थीटाची त्याला आपण कव्हरेज प्रॉबिलिटी म्हणत होतो. आता इथं आपण काय फाईन करतोय SX जो आहे तो करस्पॉन्डिंग कंटेंट थीटा डॅश. ओके, सो थीटा डॅश हा काय आहे तर थीटा डॅश इज नॉट इक्वल टू थीटा. थीटा डॅश इज नॉट इक्वल टू थीटा म्हणजे अदर दॅन आपला इंटरेस्ट पॅरामीटर जो आहे जी काय व्हॅल्यू आहे त्याच्यापेक्षा ही व्हॅल्यू तुमची काय आहे डिफरंट आहे. मग डिफरंट व्हॅल्यू ही तुमची SX मध्ये कंटिन्यूची प्रॉबिलिटी फाईन करणे म्हणजेच फेल्स प्रॉबिलिटी फाईन करणे. फेल्स कव्हरेज प्रॉबिलिटी, फेल्स कव्हरेज प्रॉबिलिटी जो की थीटा डॅश रिलेटेड फाईन करतो आणि थीटा डॅश इज नॉट इक्वल टू थीटा. आणि कव्हरेज प्रॉबिलिटी म्हणलं की काय फरक येतो इथं तुमचा येणार आहे थीटा. थीटाशी रिलेटेड आपण ही व्हॅल्यू फाईन करतो म्हणजे इंटरेस्टेड जो पॅरामीटर आहे थीटा ह्याच्याविषयी आपण हे डील करत असतो. ओके, सो डेफिनेशनली हे इट इज मोर क्लिअर होईल की थीटा आणि थीटा इज नॉट इक्वल टू थीटा आपण हे फाईन करतो. अल्टिमेटली आपण कॉम्प्लिमेंटची जशी प्रॉबिलिटी फाईन करतो म्हणजे प्रॉबिलिटी ऑफ
ए ज्यावेळी फाईंड करतो, सो ए हा तुमचा काहीतरी इव्हेंट असणार आहे, तुमचा करस्पॉन्डिंग गेटिंग अ हेड ऑर टेल फॉर्म मध्ये असेल तुमचा. ओके, ए हा तुम्ही इव्हेंट फाईंड केला आणि ए कॉम्प्लिमेंट ज्यावेळी फाईंड करता त्यावेळी ऑब्व्हियसली त्याच्या काय असतं, एक्झॅक्टली अपोजिट फॉर्म मध्ये हे येत असतं. तो ए आणि ए कॉम्प्लिमेंटच्या फॉर्म मध्ये जसं आपण फाईंड करतो त्याच पद्धतीप्रमाणे इथे थीटाने थीटा डॅश इज नॉट इक्वल टू थीटा. परंतु याच्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर ह्या दोन्हीची ऍडिशन 1 येते, परंतु ह्या केसमध्ये 1 येईल असं काही नाही, कारण की थीटा हा थीटा पॅरामीटर स्पेस विषयी जेव्हा आपण बोलतो त्यावेळी मोर दॅन 1 थीटा इथं कंटेंट असणार आहे. सो प्रॉरिटी ही तुमची एक्झॅक्टली याच्यासारखी 1 येईल असं नाही, कारण की एक कॉम्प्लिमेंट सारखं इथं कॉम्प्लिमेंट आपण डिफाईन करत नाही, फक्त थीटा इज नॉट इक्वल टू थीटाच्या फॉर्म मध्ये आपण डिफाईन करतो आणि त्याची जी काही प्रॉरिटी असेल ते आपण इथं काय करत असतो, फाईंड करत असतो. ओके, अल्टिमेटली आफ्टर दॅट द शॉर्टेस्ट लेंथ कॉन्फिडन्स इंटरवल. आता आपण कॉन्फिडन्स इंटरवल 1 मायनस अल्फाचं डिफाईन करतो, त्यातलं शॉर्टेस्ट फाईंड करणे हा परत आपला नेक्स्ट टार्गेट असेल. सो कॉन्फिडन्स इंटरवल Sx इज सेड टू बी शॉर्टेस्ट लेंथ कॉन्फिडन्स इंटरवल ऑफ लेवल 1 minus alpha if probability of Sx contain theta which is greater than 1 minus alpha for all theta belongs to parameter space H, and expected length of Sx is the smallest minimum among all confidence interval of level 1 minus alpha. लेवल 1 minus alpha. आता याच्यामध्ये सिम्पलेस्ट आहे की ऑब्व्हियसली ज्यावेळी तुम्ही 1 मायनस अल्फाचे तुम्ही कोणतेही कॉन्फिडन्स इंटरवल ज्यावेळी डिफाईन करणार आहात त्यातील शॉर्टेस्ट लेंथ वाला म्हणजे मिनिमम स्मॉलेस्ट लेंथ असणारा कॉन्फिडन्स इंटरवल हा तुमचा काय असणार आहे, शॉर्टेस्ट लेंथ असणार आहे. जसं की आपण एमपी टेस्ट फाईन करतो, मोस्ट पॉवरफुल टेस्ट. मोस्ट पॉवरफुल टेस्ट मध्ये काय होतं की साईज अल्फाची टेस्ट फाईन करत होतो, पण तो साईज अल्फा मध्ये ज्याची पॉवर सर्वात जास्त आहे ती आपण काय म्हणतो, तो एमपी टेस्ट म्हणतो. सेम इथं 1 मायनस अल्फा लेवलचे तुम्ही कॉन्फिडन्स इंटरवल फाईन करणार आहात, परंतु त्या कॉन्फिडन्स इंटरवल मधले सर्वात स्मॉलेस्ट लेंथ ज्याची जो आहे त्याला आपण शॉर्टेस्ट लेंथ कॉन्फिडन्स इंटरवल म्हणणार आहे. हे डेफिनेशनली तुम्हाला क्लिअर होण्यासारखं आहे, ह्याच्यामध्ये काय मोर नाही, फक्त आपल्याला नाही. आता याच्यानंतर जे आपल्याला टर्मिनॉलॉजी होती तो पिव्होटल क्वांटिटी. ऑब्व्हियसली ऍज पर द जसे तुम्ही डेफिनेशन सांगितला त्यानुसार क्वांटिटी Tx बार थीटा इज सेड टू बी पिव्होटल क्वांटिटी फॉर थीटा. Tx बार थीटा म्हणजे काय, पुन्हा हे स्टॅटिस्टिक कंटेनिंग थीटाच्या फॉर्म मध्ये आलं. इफ डिस्ट्रीब्युशन ऑफ Tx बार थीटा इज फ्री फ्रॉम द थीटा, हे एक्झाम्पल वरून तुम्हाला मोर क्लिअर होऊ शकतं कशा पद्धतीने. तर नॉर्मल थीटा 1 डिस्ट्रीब्युशन आहे, let x1 x2 xn be a random sample from normal theta 1. x बार मायनस थीटाचं डिस्ट्रीब्युशन जर आपण डिफाईन केलं तर ऑब्व्हियसली ते काय आहे, नॉर्मल 0 1 बाय n. सो नॉर्मल 0 1 याच्यामध्ये थीटा इन्क्लूड आहे का, इथे थीटा इन्क्लूड आहे का, बोला येस नो मध्ये. थीटा इन्क्लूड आहे का, नो सर. नाही. आता एक्स बार मायनस थीटा हे काय डिफाईन झालं, एक्स बार मायनस थीटा आपण स्टॅटिस्टिकच्या फॉर्म मध्ये हे डिफाईन करू शकतो. हे कोणतं, टी ऑफ एक्स बार अँड थीटा, म्हणजे इट इज अ फंक्शन ऑफ द करस्पॉन्डिंग एक्स वेक्टर अँड थीटा. सो एक्स बार मायनस थीटा नॉट डिपेंड ऑन द थीटा. सो करस्पॉन्डिंग हे तुमचे जे आहे ते पिव्होटल क्वांटिटी ही तुमची काय होते, डिफाईन होते. आफ्टर दॅट रूट एक्स बार मायनस थीटा जर डिफाईन केलं तर 0 नॉर्मल 0 1 च्या फॉर्म मध्ये तुमचा आन्सर एंटर आहे. नंतर 1 बाय n समेशन एक्स आय मायनस एक्स बार स्क्वेअर हा जो आहे तो या पद्धतीने डिफाईन केला, एक्स आय मायनस थीटा एक्स बार मायनस थीटा स्क्वेअरच्या फॉर्म मध्ये डिफाईन केला. तर इज नॉट अ पिव्होटल क्वांटिटी इन अ ट्रू सेन्स ऍज क्वांटिटी डज नॉट डिपेंड ऑन थीटा. इथं जर आपण विचार केला तर हे थीटावरती क्वांटिटी डिपेंड नाही, त्यामुळे आपल्याला हे ट्रू सेन्स मध्ये हे करस्पॉन्डिंग डिस्ट्रीब्युशन जे आहे ते पिव्होटल क्वांटिटी नाही. ओके, ट्रू सेन्स मध्ये हे तुमचं थीटा होतं, कारण थीटा आपण इथं मायनस मायनस करून इथं कॅन्सल करतो. अल्टिमेटली आपण इथं थीटा काय करतोय, कॅन्सल करतोय. हे वरती जर पाहिला तर तुम्ही
ही प्युअर सेन्स मध्ये थिटावरती डिपेंड आहे. क्वांटिटी ही प्युअर सेन्स मध्ये काय आहे, थिटावरती डिपेंड आहे. त्याचं डिस्ट्रीब्युशन आपण बघत असतो. सो याच्यामधील एक फरक जाणण्यासाठी हे दिलाय. सो एक्स ऑर्डर I minus theta for I belongs to 1 to n are pivotal quantity. हे आपल्याला डिफाइन करता येऊ शकते. xi minus theta distribution of y1 y2 does not depend on the theta. x1 order x2 order xn distribution does not depend on the theta. म्हणजे ऑर्डर स्टॅटिस्टिकचे डिस्ट्रीब्युशन तुम्हाला इथं पाहायला मिळतील. सो मीडियनच्या बाबतीमध्ये जर इज ऑल्सो पिवोटल क्वांटिटी, एक्स बार मायनस थिटा इज पिवोट, नंतर ई रेस टू मायनस एक्स बार इज ऑल्सो पिवोट. तर हे तुम्हाला क्रॉस चेक करेल. पिवोटच्या बाबतीमध्ये आपण इथे पाहतो. त्यानंतर काही पिवोटचे एक्झाम्पल दिलेले आहेत. सो 2 मिनिटांमध्ये आपण ते कम्प्लीट करूया. Okay, so corresponding in case of normal theta sigma square, where sigma square is known, all about pure quantities will also be pure quantity. If sigma square is not known, we can modify the pure quantity mentioned above. Corresponding pure quantity जे आहे ते या पद्धतीने आपल्याला माहिती नोन असेल आणि नोन असेल तर वरचे जे आहेत त्याच पद्धतीप्रमाणे सगळ्या तुमचे पिवट क्वांटिटी आणतात. परंतु जर नॉट नोन असेल जिथं नोन होता ना, सिग्मा स्क्वेअरची व्हॅल्यू अल्टिमेटली इथं काय आहे, 1 आहे. म्हणजे हा तुम्हाला सिग्मा स्क्वेअर काय होता, नोन होता. सो नोनच्या केसमध्ये पिवट क्वांटिटी जे आहेत ते तुमच्या ऍज पर द वरती ज्या मेन्शन केलं त्याच पद्धतीने. नॉट नोन असतील तर त्याबद्दल काही मॉडिफाईड करणं गरजेचं आहे. ऍज पर द एक्स मायनस थीटा अपॉन सिग्मा नॉर्मल 0 1 सिग्मा अपॉन रूट एन, सिग्मा अपॉन रूट एन काय स्क्वेअर एनच्या फॉर्म मध्ये येईल. परत ही जी व्हॅल्यू आहे ते या पद्धतीने तुम्हाला ह्या व्हॅल्यूज काय ते डिफाईन करता येईल. ओके, सो त्याच पद्धतीप्रमाणे युनिफॉर्म 0 थीटाच्या बाबतीमध्ये जर ऑर्डर स्टॅटिस्टिक आपण फाईन केला तर पिवट क्वांटिटी युनिफॉर्म 0 1 च्या फॉर्म मध्ये आपल्याला आन्सर्स येतात. एक्सन अपॉन थीटा मॅक्झिमम युनिफॉर्म 0 1 UN इज अ पिवट. एक्स बार अपॉन थीटा ज्यावेळी तुम्ही फाईन करता ती सुद्धा पिवट क्वांटिटी येते. x1 मायनस थीटा इज नॉट अ पिवट क्वांटिटी. तर हे तुम्हाला सुद्धा सिम्प्लिफिकेशन करता येऊ शकेल. x1 कारण की युनिफॉर्म 0 थीटा आहे ना, 0 थीटा आहे तो इथं जो डिफाइन होणार आहे तुमचा थीटाच्या फॉर्म मध्ये जिथं तुमचं काय आहे प्रेझेंट राहणार आहे. ओके, सो एक्सपोनेन्शियल डिस्ट्रीब्युशन विथ मीन थीटाच्या बाबतीमध्ये जर विचार केला त्यावेळी सुद्धा तुम्हाला करस्पॉन्डिंग पिवट क्वांटिटी या फॉर्म मध्ये मिळू शकतात. त्यानंतर एक्सपोनेन्शियल विथ लोकेशन म्यू अँड स्केलच्या फॉर्म मध्ये जर बघितला तर त्यानुसार करस्पॉन्डिंग तिथे चेंजेस करणं अपेक्षित आहे आणि त्यानुसार तुम्हाला काय मिळणार आहे, पिवट मिळणार. सो पिवट क्वांटिटी फाइंड करण्याचा पर्पज कशासाठी आहे किंवा काय वगैरे हे आपल्याला नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहता येईल. पिवट क्वांटिटी आणि कॉन्फिडन्स इंटरवल याच्याशी करस्पॉन्डिंग रिलेशन आहे, त्यासाठी आपण हा पिवट क्वांटिटीचा पार्ट जो आहे तो आपण इथं इन्क्लूड केलेला आहे. ओके, सो नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण पिवट क्वांटिटी आणि कॉन्फिडन्स इंटरवलचा जो पार्ट आहे तो आपल्याला पाहता येईल. या नोट्स आहेत त्या मी दुपारपर्यंत तुम्हाला शेअर करतो. काही मायनर करेक्शन करून तुम्हाला हे शेअर करतो. रीड करा, काय कळालं नसेल समज नसेल तर विचारा. याच्यामध्ये आपण 2च गोष्टी मेनली पाहिलेल्या आहेत. बाकी डेफिनेशन्स आहेत ज्या की युजल तुम्ही पाहिलेल्या आहेत, कव्हरेज प्रोबॅबिलिटी आणि पिवट क्वांटिटी. तो पिवट क्वांटिटी ही सुद्धा इझी आहे. आणि कव्हरेज प्रोबॅबिलिटी मध्ये कंटेन थीटाची आपण प्रोबॅबिलिटी फाईन करतो. थीटा कंटेन होतो किंवा नाही याच्याविषयी आपण तिथं स्टेटमेंट बघतो आणि त्यानंतर आपण त्याचे प्रोबॅबिलिटी फाईन करतो. ओके, सो मी शेअर करतो तुम्हाला ग्रुपवरती. रीड करा, काय डाऊट असेल तर विचारा. आता काय असेल तर विचारा, नसेल तर नेक्स्ट लेक्चरला जरी विचारा तरी सुद्धा चालेल. काय आहे का डाऊट आता जे सांगितलं त्या बाबतीमध्ये काही? बोला, एसनो मध्ये काही आन्सर द्या. No, sir. So one question.
हा बोला. सर एक क्वेश्चन होता. सर हा बोला. हा ऐश्वर्या बोला. Sir, will you tell me about the Newton parameter that practically examples that will understand easily? आय थिंक मला वाटतं की आपण थीटा आणि थीटा स्क्वेअर, नॉर्मल थीटा आणि थीटा स्क्वेअरचं आपण एक एक्झाम्पल घेतलेलं होतं. नुसेन पॅरामीटर आपल्याला रेफरन्स आलेला होता का? हा. बरोबर, कुठे आलेला होता? नेमन स्ट्रक्चर टेस्ट मध्ये. बरोबर, त्या केसमध्ये आपण पाहिलं होतं. ओके, आता नुसियनचं बेसिक जे आहे ते काय आहे, तर करस्पॉन्डिंग पॅरामीटर जो आहे की प्रायमरी आणि सेकंडरी, याच्यामध्ये आपण ते जनरली त्यामध्ये काय करतो की सिम्प्लिफिकेशन करतो. मग जनरली आपण ते सिम्प्लिफिकेशन करत असताना आपल्याला बेस्ट वन एक्झाम्पल म्हणून कोणतं घेत असतो, तर नॉर्मल म्यू आणि सिग्मा स्क्वेअर. आता नॉर्मल सिग्मा म्यू आणि सिग्मा स्क्वेअरचं हे एक्झाम्पल आपण कन्सिडर करत असताना मीन इंटरेस्टेड म्हणजे म्यू हा तुमचा प्रायमरी इंटरेस्टेड असतो, आणि दुसरा जो पॅरामीटर आहे कोणता, तर सिग्मा स्क्वेअर हा जो आहे तो करस्पॉन्डिंग आपण काय करतो की नुसियन पॅरामीटरच्या फॉर्म मध्ये त्याच्याकडे आपण पाहतो. म्हणजेच की आता ज्यावेळी आपण विचार केला करस्पॉन्डिंग नॉर्मल थीटा वन, नॉर्मल थीटा वनच्या वेळी तुमचे पॅरामीटर प्रेझेंट किती आहे, दोन पॅरामीटर आहेत. पहिला पॅरामीटर कोणता आहे, नॉर्मल डिस्ट्रीब्युशन, हे तुमचं दोन पॅरामीटर डिफाईन केलं जातं, एक म्यू आणि दुसरा सिग्मा स्क्वेअर म्हणजे मीन आणि व्हॅरियन्स. या मीन आणि व्हॅरियन्स मध्ये आपला इंटरेस्ट जो होता तो कोणत्या कशामध्ये आहे, मीन मध्ये आहे, थीटा मध्ये. सो थीटा वन मध्ये केस ज्यावेळी आपण डिफाईन करतो त्यावेळी थीटाशी रिलेटेड असणारी आपल्याला टर्मिनॉलॉजी डिफाईन होते. आता राहतो प्रश्न कशाचा, सिग्मा स्क्वेअर जो आहे हा सेकंडरी पॅरामीटर झाला. मग सेकंडरी पॅरामीटर तुमचा नोन असताना पिव्होट क्वांटिटी जे आहेत ते आपल्याला चेंज होतात, आणि अननोन असताना पिव्होट क्वांटिटी जे आहेत ते आपल्या करस्पॉन्डिंग चेंज होतात. म्हणजे नोन असताना ऍज इट इज द म्यू थीटा आणि वन या फॉर्म मध्ये ज्या काय फॉर्म मध्ये आहेत त्याच फॉर्म मध्ये आपल्याला पिव्होट क्वांटिटी मिळतात. आणि जर तुमचा सिग्मा स्क्वेअर नोन असेल त्यावेळीचा फॉर्म जो आहे तो ऍज लाईक सेम राहिला, आणि ज्यावेळी तुमचा अननोन आहे त्यावेळी तो सिग्मा तुमचा तिथं प्रेझेंट येतो. पण तो सिग्मा तिथं प्रेझेंट येत असताना मेजर चेंजेस जे आहेत ते तुमचे तिथं ऑब्झर्व होत नाही. सो अल्टिमेटली आपला इंटरेस्ट कुठे आहे, तर थीटा. थीटा हा तुमचा फर्स्ट वन पॅरामीटर जो आहे, प्रायमरी पॅरामीटर आहे, त्याच्यावरती आपला इंटरेस्ट आहे. त्यामुळे सेकंडरी पॅरामीटर तिथं जास्त इफेक्टिव्ह राहत नाही. अशा केसमध्ये आपण नुसियन पॅरामीटरचा बद्दल आपण विचार करतो. त्याच पद्धतीप्रमाणे जर लिनियर रिग्रेशनचा जर विचार केला तुम्ही, तर तिथं सुद्धा तुम्हाला करस्पॉन्डिंग व्हेरिएबल जे आहेत इंडिपेंडेंट व्हेरिएबलच्या फॉर्म मध्ये तुम्हाला लक्षात येतील की आता तिथं सुद्धा आपण जर विचार केला की मोर दॅन वन एक्सप्लोरटरी व्हेरिएबल्स असतील तुमचे, इंडिपेंडेंट व्हेरिएबल्स असतील, तर ते सर्वच्या सर्व इम्पॉर्टंट आहेत का, नाही. तिथं आपण परत मग पॅरामीटरचा यूज करत असतो. मग कोणते पॅरामीटर, त्याचे कोइफिशियंट्स असतात, ते कोइफिशियंट्स वरती आपण त्याचे इम्पॉर्टन्स ठरवतो. मग त्यातील काही आपण व्हेरिएबल जे आहेत ते आपण इलिमिनेट पण करतो. मग तुम्हाला आता रिग्रेशनचा जो पार्ट येणार आहे त्यामध्ये सुद्धा तो पार्ट तुम्हाला लक्षात येईल की एक्झॅक्टली कशा पद्धतीने. म्हणजे समजा बाय एक्झाम्पल तुम्हाला हाऊस जे आहे समजा किंवा फ्लॅट जो आहे तो तुम्हाला परचेस करायचा आहे. मग फ्लॅट परचेस करत असताना एक आपण युजली जे मेजॉरिटी एक्झाम्पल घेतलं जातं आपण मल्टिपल रिग्रेशन मध्ये. मग फ्लॅट परचेस करत असताना त्याचं लोकेशन, परत त्याची फ्लॅटची पोझिशन, त्याचा एरिया, परत त्याचं कन्स्ट्रक्शन, असे भरपूर असे पॅरामीटर्स त्यामध्ये काय होतात की इन्व्हॉल्व्ह होतात. मग ऑल ऑफ द हे तुमचे तेवढेच इम्पॉर्टंट आहेत का, नाही. तर प्रत्येकाचा इम्पॉर्टन्स हा तुमचा करस्पॉन्डिंग तुम्हाला चेंज दाखवतो. मग जे असे काही व्हेरिएबल्स असतात की जे तुमचे त्या करस्पॉन्डिंग रिग्रेशन इक्वेशन मध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्याचे कोइफिशियंट तिथं तुमचा जो आहे तर ते व्हॅल्यू जर तुमची लेस असेल तर आपण ते कदाचित इलिमिनेट पण करतो. मग इलिमिनेट केल्यानंतर आपल्याला मोर ऍक्युरेट रिझल्ट मिळतात. सो अशा केसमध्ये आपण नुसियन पॅरामीटरचा विचार करत असतो.
म्हणजे नुसेन पॅरामीटर म्हणजे अल्टिमेटली सेकंडरी इम्पॉर्टंट असणारा पॅरामीटर. सेकंडरी इम्पॉर्टंट असणारा पॅरामीटर. आता ज्यावेळी नॉर्मल म्यू सिग्मा स्क्वेअरचा आपण विचार करतो त्यावेळी ज्यावेळी मीनचा विचार करत असेल त्यावेळी सिग्मा स्क्वेअर हा तुमचा काय होणार आहे, सेकंडरी इम्पॉर्टंट होणार आहे. प्रायमरी इंटरेस्ट हा तुमचा फक्त असणार आहे मीन वरती. मी पाठीमागे तुम्हाला एक्झाम्पल सांगताना सांगितलं होतं बघा, आठवत असेल तर, की करस्पॉन्डिंग ज्यावेळी तुम्ही अवरेज इन्कम विषयी ज्यावेळी डील करत असता, अवरेज इन्कम, त्यावेळी अवरेज इन्कम विषयी ज्यावेळी तुमची थेअरी पूर्णपणे डेव्हलप होते त्यावेळी तुमचा व्हेरियन्स हा तुमचा काय असतो की सेकंडरी इम्पॉर्टंट पार्ट असतो. मग त्याचा इफेक्ट हा होतो का, तर होतो, परंतु इतका जास्त आपला इंटरेस्टेड पॅरामीटर नाही. तो प्रायमरी कोणता पॅरामीटर आहे, तर आपला करस्पॉन्डिंग अवरेज इन्कम हा आपला पहिला प्रायमरी पॅरामीटर, त्यानुसार हे डिफाईन होतं. सो मोर आणखीन जर तुम्हाला इन्फॉर्मेशन असेल तर मी तुम्हाला सेंड करतो आणखी, म्हणजे तुम्हाला ते रीड केल्यानंतर सुद्धा आणखी क्लिअर होईल. ओके. येस. ओके, चालतंय. तर आपण थांबूया इथे. काय असेल ते नोट्स रीड करा आणि काय असेल तर पुन्हा एकदा काय असेल तर विचारू शकता. ओके, ठीक आहे. थँक्यू. Good morning. Good morning, all of you. Everybody able to hear me? Am I audible to all? Yes, sir. Good morning. Okay, thank you. Okay, so basically we have started the discussion regarding the classification. So we have discussed the various different strategies to classify the data into two different groups. So we have seen that expected cost of minimization rule or the algorithms, and we have also seen that basically minimization of the misclassification probabilities. So we can basically classify the data into two or the more than two different groups with the help of these two criteria. That is, one is the minimization of the expected cost of minimization, and the misclassification probability is minimum. So then today we will discuss the one example, and in this example basically we are going to assume that the distribution of these populations are the normally distributed, multivariate normally distributed, and then basically we build some criteria that help us to classify the data into two groups. So basically we are assuming case one here, the variance covariance matrix of both the population are basically equal. So population first, that is basically pi 1 follows p variate normal distribution with mean mu1 and variance covariance matrix sigma 1, and population 2 is basically pi 2 population which also follows p variate normal distribution with mean mu2 and variance covariance matrix sigma 2. And here we are going to assume that the variance covariance matrix of both the populations are equal. And now basically suppose we have the data which is coming from these two normal populations, and we need have to build some criteria that basically separate out these two groups from these entire data sets. सो आता आपण काय करणार आहे, जे काही क्रायटेरिया आपण डिस्कस केलेला होता, एक्सपेक्टेड कॉस्ट ऑफ मिसक्लासिफिकेशन असेल तो या ठिकाणी यूज करणार आहे, आणि त्यानंतर एक्सपेक्टेड कॉस्ट ऑफ मिसक्लासिफिकेशनचा क्रायटेरिया आपण ऑप्टेन केला होता. बेसिकली इफ f1x divided by f2x greater than equal to ratio of the misclassification cost and the multiplication of the misclassification probabilities असेल तर त्या केसमध्ये आपण काय म्हणतो की जे काही ऑब्झर्वेशन आहे ते बिलॉंग्स टू फर्स्ट पॉप्युलेशन फॉल होता असं आपण कन्सिडर करतो. तर तोच क्रायटेरिया आपण इथे यूज करणार आहे. बट इथं आपल्याला जे काही फंक्शनल फॉर्म आहे डिस्ट्रीब्युशनचा तो नोन आहे, दॅट इज बेसिकली मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. So here basically f1x is the p-variate normal distribution with mean mu1 and variance covariance matrix sigma 1,
and f2x is again p-variate normal with mean mu2 and variance covariance matrix sigma 2. But here we have consider one constraint, that is the variance covariance matrix of both the populations are equal. So pi1 follows p-variate normal with with mean mu1 and variance covariance matrix sigma, and pi2 follows a p-variate normal distribution with mean mu2 and variance covariance matrix sigma. So now suppose we have drawn the n1 random sample from the pi1 and n2 random sample from pi2, and basically we have total n1 plus n2 observations to develop the classification rule, which basically classify new observation x0 into the one of these two populations, pi1 and pi2. So now here basically f1x is the PDF of x under pi1 and f2x is the PDF of x under pi2. So basically we know that the distribution form of the multivariate normal distribution. So f1x is the basically 2 pi raised to p by 2, determinant of sigma raised to minus 1 by 2, exponential of minus 1 by 2 x minus mu 1 prime sigma inverse x1 minus mu 1. So I have taken these PDF from the PDF of the multivariate normal distribution that we have discussed in the unit number 1. And then similarly, we can basically write down the PDF for the f2x. Here, the change only is regarding these mu1 parameter, because f2x is the basically PDF of x under pi2, and pi2 follows the p-variate normal distribution with mean mu2 and variance covariance matrix sigma. So only change is in the mean vector, that is mu. Instead of the mu1, we are going to write the mu2 for the PDF of f2x. Then we actually already obtained the minimum expected cost of minimization criteria, and according to that criteria, so basically we are dividing whole sample space into two parts. One is the R1 and another is the R2, in a such a way that the ratio of f1x divided by f2x is greater than basically C1 given 2 into P2 divided by C2 given 1 divided by P1. Here basically P1 and P2 are the a priori probabilities of the class 2. P2 is the a priori probability of class 2 and P1 is the a priori probability of class 1, and C12 is the basically misclassification cost. So actual observation belongs to the class 2, but our model or our rule basically classify that particular observation is belong to class 1. And similar way C21 is the cost of misclassification when observation is coming from the class 1, but our model or our rule basically classify that observation is belong to the class 2. So now we will substitute the value of these f1x and f2x in these inequalities. Here basically I have transformed these f1x divided by f2x. So these f2x is already transformed into the shifted into the right hand side. So now we can write the value of the f1x and the f2x. So we have already obtained the value of f1x because basically f1x is the PDF of p-variate multivariate normal distribution. So instead of these f1x, I have written the PDF of these f1x, that is 2 pi raised to p by 2, determinant of sigma raised to minus 1 by 2, exponential of minus 1 by 2 x minus mu1 prime sigma inverse x1 minus mu1. And then instead of the sigma 2 f2x, I have written these PDF. Now basically what we can do, so these are the constant term, that is 2 pi raised to pi by 2 and determinant of sigma raised to 1 by 2. So these constant term are present on both side of these inequality. So I can basically cancel out these constant terms, and then basically I have taken the log with base e on the both the sides. So now suppose I have cancelled out these term, then ओके. सो हे जे काही कॉन्स्टंट आहेत ते आपण कॅन्सल आउट केले. त्यानंतर जी काही रिमेनिंग टर्म आहे त्याचा आपण एक्सपोनेन्शियल च्या ज्या काही टर्म्स आहेत त्याचं जर लॉगॅरिथम घेतलं विथ बेस ई, देन बेसिकली एक्सपोनेन्शियलची टर्म जी आहे ती कॅन्सल आउट होऊन जाईल आणि ही जी काही रिमेनिंग टर्म आहे ती रिमेनिंग राहणार आहे लेफ्ट हँड साइड ऑफ इनइक्वालिटी. अँड हिअर बेसिकली आता या ठिकाणी बघा दोन टर्म्स आहेत, एक्सपोनेन्शियल ऑफ दिस क्वांटिटी अँड देन बेसिकली ही जी काही क्वांटिटी आहे ती. सो लॉग ऑफ प्रोडक्ट आपण ऍडिशनच्या फॉर्म मध्ये लिहू शकतो. सो लॉग विथ बेस ई आणि एक्सपोनेन्शियल जर घेतलं तर हे एक्सपोनेन्शियलची टर्म कॅन्सल आउट होईल आणि तुम्हाला फक्त ही जी काही क्वांटिटी आहे ती मिळणार आहे. देन प्लस लॉगॅरिथम अप, बिकॉज लॉग ऑफ ए इंटू बी वी कॅन राईट ॲज द लॉग ऑफ ए प्लस लॉग ऑफ बी. सो आय हॅव रिटन इन दिस वे. आणि या ठिकाणी बघा, सो जस्ट log of e
इथं आपलं जिथं मल्टिप्लिकेशनचं साइन होतं त्याच्याऐवजी इथं आपण ऍडिशनचं साइन जे आहे ते दिलेलं आहे. बिकॉज लॉग ऑफ ए बी वी कॅन राईट एज द लॉग ए इंटू लॉग ऑफ बी, लॉग ए प्लस लॉग ऑफ बी या फॉर्म मध्ये आपण लिहू शकतो. देन आता या ठिकाणी काय केलेलं आहे बघा, बोथ साइड ऑफ इनइक्वालिटी मल्टिप्लाय बाय द -2. आणि जर मी ह्या इनइक्वालिटीला -2 न बोथ साइडला जर मल्टिप्लायज केलं तर त्या केसमध्ये काय होणार आहे, तर ही इनइक्वालिटी जी आहे इट्स लुक्स लाईक ग्रेटर दॅन, ती रिव्हर्स होईल, बेसिकली ती लेस दॅन होणार आहे. आणि त्यानंतर हे -1 आणि 2 हे जे आहे ते कॅन्सल आउट होऊन जाईल. सो या ठिकाणी आपल्याला x मायनस μ1 प्राइम सिग्मा इनवर्स x मायनस μ1 ही क्वांटिटी मिळेल, लेस दॅन इक्वल टू x मायनस μ2 प्राइम सिग्मा इनवर्स x मायनस μ2. अँड देन बेसिकली या ठिकाणी पण आपण -2 न मल्टिप्लाय करणार. सो -2 लॉग ऑफ हा जो काही कॉन्स्टंट आहे तो ऍज इट इज येईल. सो देन फर्दर जर आपण हे कॅल्क्युलेशन जर केलं, जे काही मल्टिप्लिकेशन आहेत हे ब्रॅकेटच्या फॉर्म मध्ये ते जर सिम्प्लिफाय केले तर यू गेट द बेसिकली x प्राइम सिग्मा इनवर्स x, देन बेसिकली x प्राइम सिग्मा इनवर्स μ1, देन बेसिकली मायनस μ1 प्राइम सिग्मा इनवर्स μ1, सॉरी मायनस μ1 प्राइम सिग्मा इनवर्स x अँड प्लस मायनस μ1 प्राइम सिग्मा इनवर्स μ1 ही क्वांटिटी आपल्याला मिळणार आहे. सो सिमिलर वेनं हे जे काही ब्रॅकेट आहे ते जर आपण एक्सपांड केलं तर आपल्याला इन्स्टेड ऑफ द μ1 μ2 क्वांटिटी मिळेल आणि त्यानंतर हे एक्सपान्शन जे आहे ते होणार आहे. सो मायनस लॉग ऑफ ई ही जी काही क्वांटिटी आहे ती ऍज इट इज या ठिकाणी राहील. त्यानंतर आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ही जी काही क्वांटिटी आहे दॅट इज बेसिकली एक्स प्राइम सिग्मा इनवर्स μ1 आणि त्यानंतर μ1 प्राइम सिग्मा इनवर्स x ही क्वांटिटी बेसिकली स्केलर क्वांटिटी असणार आहे. आणि याचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर तुम्हाला त्या केसमध्ये बोथ क्वांटिटीज ह्या इक्वल मिळतील. सो इन्स्टेड ऑफ दीज टू सेपरेट टर्म्स आय कॅन राईट -2 μ1 प्राइम सिग्मा इनवर्स x अशा रीतीने मी ही टर्म जी आहे ती लिहू शकतो. देन बेसिकली μ1 प्राइम सिग्मा इनवर्स μ1 आणि त्यानंतर या इनइक्वालिटी मध्ये जर तुम्ही बघितलं तर ही जी काही टर्म आहे दॅट इज x प्राइम सिग्मा इनवर्स x आर प्रेझेंट इन द बोथ साइड ऑफ इनइक्वालिटी. सो ही जी टर्म आहे ती मी कॅन्सल आउट केलेली आहे. अँड देन इन्स्टेड ऑफ दीज टू सेपरेट टर्म राईट डाऊन -2 μ1 प्राइम सिग्मा इनवर्स x अशा रीतीने लिहिलेला आहे. देन बेसिकली प्लस μ1 प्राइम सिग्मा इनवर्स μ1 लेस दॅन इक्वल टू ही जी काही क्वांटिटी आहे 2 टाइम्स त्याच्याऐवजी -2 टाइम्स μ2 प्राइम सिग्मा इनवर्स x अशा रीतीनं राईट डाऊन केलेला आहे. अँड देन रिमेनिंग क्वांटिटी दॅट इज μ2 प्राइम सिग्मा इनवर्स μ2 अशा रीतीनं असणार आहे. देन बेसिकली आता या ठिकाणी बघा फर्दर काय केलं की ही जी काही क्वांटिटी आहे ती राईट हँड साईडला ट्रान्सफॉर्म केली. त्यानंतर ही जी काही क्वांटिटी आहे ती ही जी काही क्वांटिटी आहे ती लेफ्ट हँड साईडला ट्रान्सफॉर्म केली. ही जी क्वांटिटी आहे ती राईट हँड साईडला आपण ऍडजस्ट करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर फर्दर सिम्प्लिफिकेशन केल्यानंतर बेसिकली तुम्हाला फायनल टर्म्स काय मिळतात बघा, दॅट इज अगेन बेसिकली या ठिकाणी -2 टाइम्स μ1 प्राइम मायनस μ2 सिग्मा इनवर्स x. सो या ब्रॅकेटचं जर तुम्ही एक्सपान्शन केलं तर तुम्हाला ही जी काही टर्म आहे ती मिळणार आहे. सो instead of this whole term I can write just in this way. So less than equal to minus μ1 minus μ2 prime sigma inverse μ1 plus μ2. So याच्याऐवजी हे जे काही एक्सपान्शन आहे हे जर एक्सपान्शन केलं तर तुम्हाला ही जी काही टर्म आहे ती मिळणार आहे. अँड देन ही जी काही कॉन्स्टंट टर्म आहे ती ऍज इट इज. देन अगेन फर्दर काय केलेलं आहे बघा, तर या ठिकाणी आपण -2 न डिवाइड केलेलं आहे इनइक्वालिटीच्या बोथ साइडला. सो ज्यावेळी तुम्ही -1 न डिवाइड कराल त्यावेळी अगेन ही जी काही साइन आहे ते रिव्हर्स होणार आहे. सो बेसिकली μ1 minus μ2 प्राइम सिग्मा इनवर्स x ग्रेटर दॅन इक्वल टू -1 डिवाइडेड बाय -2 बेसिकली 1/2 μ1 minus μ2 प्राइम sigma inverse μ1 plus μ2 and then -2 divided by -2 that will be the +1. so हा जो काही कॉन्स्टंट आहे log of e then as it is राहील. आता या ठिकाणी बघा जर तुमचं पॉप्युलेशनचं डिस्ट्रीब्युशन हे मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन जर अजूम केलं तुम्ही तर त्या केसमध्ये आपला जो काही सॅम्पल स्पेस आहे तो 2 रिजन मध्ये आपण डिवाइड करणार आहे R1 आणि R2. आणि आपल्याला माहिती आहे R1 आणि R2 हे दोन्ही बेसिकली एक्झॉस्टिव्ह सॅम्पल्स एक्झॉस्टिव्ह इव्हेंट्स असतात. सो R2 जो आहे तो आपण R-R1 अशा रीतीने ऑब्टेन करू शकतो. R इज बेसिकली होल सॅम्पल स्पेस. सो या ठिकाणी आपला जो काही डिसिजन क्रायटेरिया असणार आहे तो काय असणार आहे, इफ μ1 minus μ2 प्राइम सिग्मा इनवर्स x इज ग्रेटर दॅन
this quantity. In that case, basically we will classify that observation belong to the class pi1, and if the reverse situation will happen, in that case we will basically assign that particular observation belong to the pi2 class. आता या ठिकाणी फर्दर आपण केसेस ज्या आहेत त्या बघणार आहे, सम रिमार्क्स आपण बघणार आहे. यामध्ये जर सपोज हा जो काही रेशो आहे C1 गिवन 2 P2 डिवायडेड बाय C2 गिवन 1 P1, सो प्रायर प्रोबॅबिलिटीज इक्वल असतील, त्याचबरोबर कॉस्ट ऑफ मिसक्लासिफिकेशन ही जर इक्वल असेल तर त्या केसमध्ये हा जो रेशो आहे तो तुम्हाला 1 मिळेल. तर बेसिकली ही जी काही क्वांटिटी असणार आहे लॉग ऑफ ई ती काय असणार आहे तर 0 असणार आहे. आणि त्यानंतर हा जो काही क्लासिफिकेशन रूल आहे तो इथपर्यंत रिड्यूस होईल. सो दॅट इज μ1 मायनस μ2 प्राइम सिग्मा इनवर्स x इज ग्रेटर दॅन 1/2 μ1 मायनस μ2 प्राइम सिग्मा इनवर्स μ1 प्लस μ2 असेल तर बेसिकली आपण काय करणार, ते पर्टिक्युलर ऑब्झर्वेशन बिलॉंग्स टू पाय1 क्लास क्लासिफाय करणार. आणि जर रिव्हर्स सिच्युएशन असेल तर बेसिकली ते जे काही पर्टिक्युलर ऑब्झर्वेशन आहे ते पाय2 क्लासला आपण काय करणार आहे, क्लासिफाय करणार आहे. सो आता जर तुम्ही आपण जो काही फिशर डिस्क्रिमिनेंट फंक्शन ऑब्टेन केलं होतं, लिनियर फिशर डिस्क्रिमिनेंट फंक्शन, ते जर बघितलं तर त्या ठिकाणी आपण सिमिलर फंक्शन किंवा सिमिलर फिशर इन्फॉर्मेशन फंक्शन जे आहे ते सिमिलर क्रायटेरिया जो आहे तो आपण ऑब्टेन केलेला होता. सो जर हा रेशो जर 1 असेल तर त्या केसमध्ये नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचा जो काही एक्सपेक्टेड कॉस्ट ऑफ मिनिमायझेशनचा रूल आहे तो फिशर डिस्क्रिमिनेंट फंक्शनला काय होतोय तर रिड्यूस होतो आहे. सो जनरली आपल्याकडे जे काही पॉप्युलेशन्स असतात त्या पॉप्युलेशन पॅरामीटर्स हे आपल्याला अननोन असतात. आपल्याला जो काही डेटा प्रोव्हाइड केलेला आहे सॅम्पल डेटाच्या बेसिसवरती हे पॅरामीटर्स आपल्याला एस्टिमेट करावे लागतात. सो त्या केसमध्ये हा जो काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आहे सिग्मा, तो आपण बेसिकली सॅम्पल व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्सनं कंबाईंड सॅम्पल व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्सनं काय करू शकतो, एस्टिमेट करू शकतो. त्याचबरोबर μ1 आणि μ2 ह्या क्वांटिटी ज्या आहेत त्या करस्पॉन्डिंग जे काही सॅम्पल्स असेल त्या सॅम्पल 1 चा मीन बेसिकली x1 बार इन्स्टेड ऑफ μ1 आपण यूज करू शकतो, आणि सॅम्पल 2 चा मीन y बार इन्स्टेड ऑफ μ2 आपण काय करू शकतो, यूज करू शकतो. जर आपल्याकडे पॉप्युलेशन पॅरामीटर्स हे अननोन असतील तर त्या केसमध्ये सॅम्पल वरून जे काही आपण पॅरामीटर्स ऑब्टेन केलेले आहेत ते या ठिकाणी आपण यूज करून हा जो काही क्लासिफिकेशन रूल आहे तो आपल्याला ऑब्टेन करायचा आहे. जर बेसिकली जे काही डिस्ट्रीब्युशन असेल तुमचं पॉप्युलेशन 1 आणि पॉप्युलेशन 2चं हे जर मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होत असेल तर त्या केसमध्ये. सो अशा रीतीनं सुरुवातीला आपण काय केलं होतं की मिसक्लासिफिकेशन प्रोबॅबिलिटी ही मिनिमम असेल असा एक क्रायटेरिया फाइंड केला. देन एक्सपेक्टेड कॉस्ट ऑफ मिसक्लासिफिकेशन असेल अशा रीतीने क्लासिफिकेशनसाठी एक क्रायटेरिया डिफाईन केला. देन नेक्स्ट वन आपण काय अजून केलं तर डिस्ट्रीब्युशन जे आहे ते मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आहे या पॉप्युलेशन किंवा जो काही डेटा आपण ड्रॉ केलेला आहे त्या डेटाचं अशा रीतीनं अजम्पशन करून हा जो काही क्रायटेरिया आहे तो आपण फाइंड आउट केलेला आहे. आणि देन बेसिकली आता यामध्ये अजून एक सिच्युएशन म्हणजे काय असू शकते, इथं आपण व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स ऑफ बोथ दी पॉप्युलेशन हा इक्वल आहे अशी सिच्युएशन कन्सिडर केलेली होती. बट सपोज व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आर नॉट इक्वल for both the population. In that case, what will be the minimizing expected cost of misclassification? ही जी आहे ती आपल्याला हा रूल जो आहे तो आपल्याला ऑब्टेन करायचा आहे. सो या केसमध्ये सिमिलर वे ना इथून पुढे तुम्हाला प्रोसेस जी आहे ती स्टेप बाय स्टेप करावी लागेल. सो F1x F2x इथं फक्त इन्स्टेड ऑफ दी सिग्मा आपण कॉमन ठेवला होता तर F1x मध्ये सिग्मा 1 ठेवावा लागेल आणि F2x मध्ये सिग्मा 2 आपल्याला सबस्टिट्यूट करावा लागेल. आणि त्यानंतर फर्दर हा जो काही क्लासिफिकेशनचा रूल आहे तो आपल्याला ऑब्टेन करायचा आहे. सो हे जे आहे ते तुम्ही होमवर्कसाठी ट्राय आउट करायचं आहे. याच्यामध्ये काही क्वेश्चन असतील तर तुम्ही विचारू शकता. सुरुवातीला ट्राय करा. याच्यामध्ये काही डिफरन्स फक्त ओनली हा असणार आहे. इन्स्टेड ऑफ दी कॉमन सिग्मा म्हणजे सिग्मा 1 आणि सिग्मा 2 हा इक्वल आहे असं आपण अज्युम केलं होतं, ते आता आपण अज्युम करत नाहीये. या ठिकाणी बोथ पॉप्युलेशनचा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स हा डिफरंट आहे असं आपण अज्युम केलेलं आहे. तर हे रिलेटेड टू द क्लासिफिकेशनच्या रिलेटेड होतं. देन आता आपला जो काही नेक्स्ट पार्ट आहे तो क्लस्टरिंगचा पार्ट आहे. याच्यामध्ये कुणाला काही क्वेश्चन असेल तर विचारा. क्लासिफिकेशनच्या पार्टमध्ये याच्यामध्ये कुणाला काही क्वेश्चन आहे का? समजलं हे? समजलंय का? Yes or no?
ठीक आहे. यानंतर आपण काय करणार आहे, क्लस्टरिंगचा पार्ट डिस्कस करण्या अगोदर आपला ISS ची जी काही एक्झाम आहे ती 17 जुलै ते 19 जुलै आय थिंक, किंवा 16 जुलै ते 18 जुलै याच्या दरम्यान झालेली आहे. त्याचा मल्टीव्हेरिएटचा जो काही पेपर आहे तो आपण डिस्कस करणार आहे. जस्ट गिव्ह मी 1 मिनिट. ओके. ऍक्च्युली आपला हा जो काही मल्टीव्हेरिएटचा पेपर असतो तो 4th पेपर जो आहे त्या 4th पेपर मध्ये एक सेक्शन आहे. सो आय थिंक 6 to 7 सेक्शन असतात. त्यामधले तुम्हाला 2 सेक्शन्स कोणते पण सोडवायचे असतात आणि इच सेक्शन जो आहे तो हा बेसिकली 100 मार्क्सला असतो. सो त्याचं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. ओके, सगळ्यांना स्क्रीन दिसते? स्क्रीन दिसते सगळ्यांना? क्लिअर दिसतोय का पेपर जो आहे तो? ओके, ठीक आहे. ओके, आता या ठिकाणी बघा जो काही फर्स्ट क्वेश्चन असतो, फर्स्ट क्वेश्चन मध्ये टोटल 5 क्वेश्चन्स असतात. 10 मार्क्सचा ईच क्वेश्चन असतो आणि इथे तुम्हाला काही ऑप्शन अवेलेबल नाही. ते 5च्या 5 क्वेश्चन जे ते सोडवायचे असतात. सो हा जो काही फर्स्ट क्वेश्चन असतो तो बेसिकली 50 मार्क्सला असतो. देन सेकंड क्वेश्चन जो आहे तो पण 50 मार्क्सला असेल. याच्यामध्ये 50 मार्क्सचा क्वेश्चन जो असतो सेकंड क्वेश्चन, त्यामध्ये टोटल 5 सबमिट्स आहेत. त्यापैकी तुम्ही काय करू शकता, 2 सबमिट जे आहेत ते सॉल्व्ह करायचे असतात आणि इच सबमिट जो आहे तो 25 मार्क्सला असतो. आता या ठिकाणी जर पेपर तुम्ही बघितला, सॉरी 4 सबमिट्स असतात आणि त्यापैकी 2 सबमिट जे आहेत ते आपल्याला सॉल्व्ह करावे लागतात आणि इच जो आहे तो 25 मार्क्सला असतात. सो फर्स्ट क्वेश्चन जो आहे तो 50 मार्क्स, सेकंड क्वेश्चन 50 मार्क्स. फर्स्ट क्वेश्चन मध्ये 5 सबमिट, इच हॅव्हिंग 10 मार्क्स अँड देन सेकंड क्वेश्चन जे आहे त्यामधला प्रत्येक बिटला 25 मार्क्स जे आहेत ते असणार आहेत. आता या ठिकाणी जर पेपर तुम्ही बघितला तर बेसिकली मल्टीव्हेरिएटचा ह्या वेळेचा जो काही पेपर होता तो खूप सिम्पल होता. सो एव्हरी टाइम्स प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर जर तुम्ही काढून बघितले तर त्यामध्ये मे बी सम डिफिकल्ट क्वेश्चन्स किंवा थिओरिटिकल क्वेश्चन जे आहेत ते जास्त असतात. आता हा जो काही पेपर आहे याच्यामधले जर सगळे एक्झाम्पल जर तुम्ही बघितले तर हे एक्झाम्पल आताचं जे काही आतापर्यंत आपण जे काही डिस्कशन केलेलं आहे त्या डिस्कशन वरती तुम्ही हे क्वेश्चन जे आहे ते सॉल्व्ह करू शकता. सो फर्स्ट वन इज द डिफाईन बायवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन अँड ऑब्टेन इट्स कॅरेक्टरिस्टिक फंक्शन्स अँड मार्जिनल डिस्ट्रीब्युशन ऑफ x1. सो या ठिकाणी आपण बघा, मला वाटतं की बायवेरिएट डिस्ट्रीब्युशनचं PDF जे आहे ते आपण ऑब्टेन केलेलं आहे, किंवा इव्हन तुम्ही बायवेरिएट डिस्ट्रीब्युशन हे तुमच्या आय थिंक तुम्ही TYच्या सिलेबसमध्ये शिकलेला असाल. सो तिथे तुम्ही कॅरेक्टरिस्टिक फंक्शन कशा रीतीने ऑब्टेन करायचं बायवेरिएट डिस्ट्रीब्युशनचं हे बघितलेलं असेल. त्याचबरोबर मार्जिनल डिस्ट्रीब्युशन कशा रीतीने ऑब्टेन करायचं हे तुम्हाला माहिती असेल. सो हा क्वेश्चन जो आहे तो त्यावेळेने तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. देन आता नेक्स्ट क्वेश्चन बघा. सो बेसिकली एक्स फॉलोज इथं ट्रायव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ मीन म्यू अँड सिग्मा. म्यू प्राइम इज बेसिकली 2 3 -1. सिग्मा इज द 3/3 मॅट्रिक्स आणि त्याच्या व्हॅल्यूज या ठिकाणी दिलेल्या आहेत. देन आपल्याला काय करायचं, ऑब्टेन द कंडिशनल डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 अँड x2 गिवन x3 इज इक्वल टू 2. हे आपल्याला ऑब्टेन करायचं आहे. सो हे आपल्याला ऑब्टेन करता येऊ शकतं. याच्यासाठीचा जो काही फॉर्म्युला आपण ऑब्टेन केलेला आहे त्याचा यूज करून आपल्याला हे कंडिशनल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते ऑब्टेन करता येऊ शकेल. देन बेसिकली नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा, तर फाइंड द पार्शियल कोरिलेशन कोएफिशियंट्स
बिटवीन x1 अँड x2 गिवन x3. सो हा पार्शियल कोरिलेशन कोएफिशियंट कशा रीतीने फाइंड करायचे आपण डिस्कस केलेलं नाहीये. बट जर तुम्हाला पार्शियल कोरिलेशन कोएफिशियंटचे फॉर्म्युलेज माहिती असतील तर त्या केसमध्ये या x1 x2 x3 चा हा व्हेरियन्स कोव्हेरन्स मॅट्रिक्स आहे. या व्हेरियन्स कोव्हेरन्स मॅट्रिक्स वरून आपण काय करू शकतो तर कोरिलेशन मॅट्रिक्स आपण ऑब्टेन करू शकतो. आणि वन्स वी गेट द कोरिलेशन मॅट्रिक्स देन बेसिकली पार्शियल कोरिलेशन कोएफिशियंटचा जो काही फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युलामध्ये या कोरिलेशनच्या व्हॅल्यूज आहेत त्या सबस्टिट्यूट करायच्या आहेत आणि त्यानंतर त्या व्हॅल्यूज तुम्हाला काय होतील म्हणजे पार्शियल कोरिलेशन कोएफिशियंटची व्हॅल्यू जी ती मिळून जाईल. देन बेसिकली थर्ड क्वेश्चन आहे बघा, डिफाइन हॉटलिंक टी स्क्वेअर अँड मेन्शन इट्स ऍप्लिकेशन्स. Show that basically t square pm is equal to mp divided by m minus p plus 1 and then yup with p m minus p plus 1. So हे ऑलरेडी आपण ऑब्टेन केलेलं आहे, हॉटलिंक टी स्क्वेअर डिफाइन केलेलं आहे. त्यानंतर टी स्क्वेअर आणि यप मधलं जे काही रिलेशनशिप आहे ते पण आपण ऑब्टेन केलेलं आहे. सो हे आपल्या नोट्स मध्ये आहे ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याच्या ऍप्लिकेशन्स मध्ये आपण एक दोन ऍप्लिकेशन्स पण ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत. सो जर जो काही मीन वेक्टर आहे तो सम स्पेसिफाईड व्हॅल्यू आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण हॉटलिंक टी स्क्वेअर टेस्ट आहे ती यूज करतो. किंवा दोन पॉप्युलेशन्स असतील आणि त्या दोन पॉप्युलेशनचा जो काही मीन वेक्टर आहे सो मल्टीव्हेरिएट पॉप्युलेशनचा मीन वेक्टर हा इक्वल आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण हॉटलिंक टी स्क्वेअर यूज करू शकतो. त्याचबरोबर मी एक प्रोफाईल अनालिसिस असं एक ऍप्लिकेशन सांगितलं होतं जे की आपण इन डिटेलमध्ये डिस्कस केलेलं नाही आहे, बट ऍट लास्ट जर वेळ मिळाला तर ते पण आपण डिस्कस करणार आहे. तर त्या सिच्युएशन मध्ये आपल्याला हे हॉटलिंक टी स्क्वेअर जे ते आपल्याला यूज करता येऊ शकतं. देन थर्ड एक्झाम्पल बघा, सॉरी फोर्थ एक्झाम्पल जे आहे ते सिमिलर x1 आणि x2 हे आपल्याला बघायचं आहे. सो या केसमध्ये आपण काय जस्ट तुम्ही x1 आणि x2 चा जे काही डिस्ट्रीब्युशन आहे त्या डिस्ट्रीब्युशनचा किंवा याचं जरी तुम्ही कोरिलेशन ऑब्टेन केलं x3 and then again x1 x2 आणि x3 साठी सिमिलर वेने आपण काय करू शकतो की ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण ऑब्टेन करू शकतो. आणि जस्ट तुम्हाला वाटतं की आपण अशा रीतीचे एक्झाम्पल पण याच्यामध्ये डिस्कस केलेला आहे. देन फोर्थ लास्ट वन जो आहे तो काय तर डिफाइन विशार्ड डिस्ट्रीब्युशन अँड ऑब्टेन इट्स कॅरेक्टरिस्टिक फंक्शन अँड ऑल्सो एस्टॅब्लिश इट्स ऍडिटिव्ह प्रॉपर्टी. तर हे सगळं जे आहे ते आपण डिस्कस केलेलं आहे. विशार्ड डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय असतं. सो या ठिकाणी असं स्पेसिफाय केलेलं नाही की कॅनॉनिकल केस आणि जनरल केस. तर त्या केसमध्ये आपल्याला कॅनॉनिकल केस मधला विशार्ड मॅट्रिक्स काय असतो, जनरल केस मधला विशार्ड मॅट्रिक्स काय असतो आणि त्यानंतर कॅनॉनिकल डिस्ट्रीब्युशन कशा रीतीने ऑब्टेन करायचं हे आपल्याला बघावं. कॅनॉनिकल केसमध्ये कशा रीतीने विशार्ड डिस्ट्रीब्युशन डिफाइन करायचं हे आपल्याला सांगावं लागेल. अँड देन बेसिकली त्याचं जे काही कॅरेक्टरिस्टिक फंक्शन आहे ते आपल्याला ऑब्टेन करायचं. त्याचबरोबर ऍडिटिव्ह प्रॉपर्टी पण आपण ऑलरेडी डिस्कस केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट जो काही क्वेश्चन आहे तो नेक्स्ट क्वेश्चन बेसिकली हॉटलिंक टी स्क्वेअरचं जे काही आपलं ऍप्लिकेशन आहे ते ऍप्लिकेशन या ठिकाणी फर्स्ट ऍप्लिकेशन जे आपण डिस्कस केलेलं आहे त्याच्या रिलेटेड हा क्वेश्चन आहे. त्यानंतर याच्यामध्ये थेरॉटिकल पार्ट आपल्याला एक्सप्लेन करायचा आहे. त्याचबरोबर हे जे काही सॅम्पल्स ड्रॉ केलेले आहेत 3 सॅम्पल्स हे बायव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन पासून ड्रॉ केलेले आहेत. त्याच्यासाठी आपल्याला टी स्क्वेअरची व्हॅल्यू जी आहे ती ऑब्टेन करायची आहे. सो यासाठी हे जे काही सॅम्पल आहे या सॅम्पलचा आपल्याला मीन वेक्टर त्याचबरोबर व्हेरियन्स कोव्हेरन्स मॅट्रिक्स हे ऑब्टेन करावा लागेल. आणि त्यानंतर त्या ज्या काही व्हॅल्यूज आहेत त्या टी स्क्वेअरचा जो काही फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये सबस्टिट्यूट करून आपण काय करू शकतो टी स्क्वेअरची व्हॅल्यू जी आहे ती आपण ऑब्टेन करू शकतो. देन नेक्स्ट जो काही क्वेश्चन आहे तो बेसिकली कॅनॉनिकल कोरिलेशनच्या रिलेटेड आहे जे की आपण नेक्स्ट पार्ट मध्ये किंवा आपल्या सबसिक्वेंट सिलेबस मध्ये लास्ट युनिट मध्ये डिस्कस करणार आहे. सो या ठिकाणी फोर्थ क्वेश्चन जो आहे तो काय बघा. सो डिफाइन विशार्ड मॅट्रिक्स डी अँड इट्स डिस्ट्रीब्युशन, ऑल्सो पॉइंट आउट द ऍप्लिकेशन ऑफ दिस डिस्ट्रीब्युशन and then basically show that the mod of d divided by mod of sigma is distributed at the product of p independent chi-square variables. सो हे जे आहे ते आपण हा रिझल्ट आपण ऑब्टेन केलेला आहे. त्यानंतर याच्या पुढे जाऊन आपल्याला एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ मॉड ऑफ डी रेज टू एच ऑब्टेन करायचे. सो याच्यासाठी थोडं आपल्याला बघावं लागेल कशा रीतीने हे फाइंड आउट करता येईल. जर तुम्हाला मॉड ऑफ डीचं डिस्ट्रीब्युशन मिळालं तर त्या केसमध्ये एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ डी रेज टू एच हे फाइंड आउट करता येऊ शकतं. सो सिमिलर वेनं फर्दर एक्सटेंड केलेला क्वेश्चन आहे. बट हे जे काही रिझल्ट आहे तो आपण ऑलरेडी ऑब्टेन केलेला आहे बघा
determinant of D divided by determinant of sigma is basically product of P independent chi-square variates. हा रिझल्ट आपण शो केलेला आहे. देन हा लास्ट क्वेश्चन जो आहे तो रिलेटेड टू आत्ताचं जे काही आपण डिस्कशन केलेलं आहे त्याच्या रिलेटेड आहे. सो डिस्क्रिमिनेशन फंक्शन जे आहे ते ऑब्टेन करायचं आहे. त्यासाठीचा हा फंक्शन हा क्वेश्चन जो आहे त्यामध्ये आपल्याला कॉस्ट ऑफ मिसक्लासिफिकेशन प्रोव्हाइड केलेलं आहे. देन एक्सपेक्टेड कॉस्ट ऑफ मिसक्लासिफिकेशनचा जो काही क्रायटेरिया आहे त्याचा यूज करून आपल्याला हे जे काही व्हॅल्यू जे आहेत किंवा हा जे काही एक्झाम्पल जे आहे ते आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. सो जर पेपर जर बघितला तर मॅक्सिमम पार्ट हा जो काही आपला सिलेबसमध्ये कव्हर केलेला आहे किंवा आपला जो सिलेबस आहे त्या सिलेबस मधूनच आलेला आहे. सो यामध्ये नवीन असं काही नाही आहे. म्हणजे इव्हन आपण कॅनॉनिकल कोरिलेशन जे आहे ते आपण डिस्कस करणार आहे. तसंच या ठिकाणी बायव्हेरिएट पार्शियल कोरिलेशन कोएफिशियंट जे आहे ते पार्शियल कोरिलेशन कोएफिशियंट हे ऑलरेडी त्याचे फॉर्म्युलेज तुम्हाला माहिती असतील. जस्ट तुम्हाला कोरिलेशन कोएफिशियंटचा जो काही मॅट्रिक्स आहे तो ऑब्टेन केल्यानंतर पार्शियल कोरिलेशन कोएफिशियंट जे आहेत ते तुम्हाला ऑब्टेन करता येऊ शकतात. सो बाकीचे सगळे एक्झाम्पल जे आहेत ते जवळपास आपल्या ओळखीचे आहेत किंवा आपला जो काही सिलेबस आहे त्या सिलेबस मधून हे आलेले आहेत. सो जे कोण ISS साठी प्रिपरेशन करणार आहेत त्यांनी मल्टीव्हेरिएट हा जो काही पेपर आहे लास्ट सेक्शन मध्ये तो जर चांगल्या रीतीने केला तर चांगली मार्क जे ते मिळू शकतात. सो हा फोर्थ पेपर जो असतो तो आउट ऑफ 200 मार्क्सचा आहे. त्यामध्ये मल्टीव्हेरिएट हा एक सेक्शन आहे. त्याचबरोबर मला वाटतं की R आणि C लँग्वेज त्याच्या रिलेटेड एक सेक्शन असतो. सो बाकीचे पण आय थिंक सर्व्हायवल आणि क्लिनिकल ट्रायल अशा रीतीने एक सेक्शन आहे. सो खूप सारे पेपर जे आहेत आय थिंक डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंटचा एक सेक्शन असेल. सो त्यापैकी कोणते तर दोन परत इंडस्ट्रियल स्टॅटिस्टिक जो आहे त्याच्या रिलेटेड आहे म्हणजे स्टॅटिस्टिकल क्वालिटी कंट्रोल याच्या रिलेटेड एक सेक्शन आहे. तर ह्या आउट ऑफ 6-7 सेक्शन मध्ये तुम्ही कोणते 2 सेक्शन चूज करू शकता आणि त्याचा जे काही क्वेश्चन जे आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. सो आउट ऑफ 6-7 सेक्शन तुम्हाला आय थिंक 6 किंवा 7 ते कन्फर्म करावं लागेल. सो त्यामधले कोणतेही 2 सेक्शन तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतात आणि सेक्शन हॅव्हिंग 100 मार्क्स त्या ठिकाणी असतात. सो हा पेपर जो आहे तो मी तुम्हाला शेअर करतो ग्रुपवरती. हे सॉल्व्ह करून बघा. याच्यामध्ये काही कोणाला क्वेश्चन असेल तर तुम्ही रिवर्ट बॅक करू शकता. काही अडचण असेल तर त्यामध्ये तुम्ही विचारू शकता. यानंतर आपण ओके तर यानंतर आपण क्लस्टरिंगचा पार्ट जो आहे तो डिस्कस करणार आहे. सो यासाठी ह्या ज्या काही PPTs आहेत तर ह्या PPT तुम्हाला ऑनलाईन पण भेटू शकतात. सो हॅन अँड कॅम्बर असं एक डेटा मायनिंगचं एक बुक आहे. तर त्या बुकच्या रिलेटेड PPT पण ऑलरेडी तयार आहेत. सो हॅन अँड कॅम्बर अशी जर वेबसाईट तुम्ही सर्च केली तर तिथं तुम्हाला ह्या ज्या काही क्लस्टरिंगच्या PPTs असतील किंवा डेटा मायनिंगचे डिफरंट अल्गोरिदम्स आहेत त्याच्या नोट्स किंवा PPTs भेटू शकतात. सो तिथूनच हा सगळा पार्ट जो आहे तो घेतलेला आहे क्लस्टरिंगचा. आणि क्लस्टरिंग म्हणजे काय हे आपल्याला डिस्कस करायचं आहे. 3rd युनिट मधला सेकंड सेक्शन किंवा सबसेक्शन जो आहे म्हणजे सुरुवातीला क्लासिफिकेशन आपण डिस्कस केलं त्यानंतर नेक्स्ट जो काही पार्ट आहे तो क्लस्टरिंगचा आहे. सो काल मी जसं तुम्हाला सांगितलं लास्ट लेक्चरमध्ये क्लस्टरिंग बेसिकली अनसुपरवाइज लर्निंग अल्गोरिदम आहे. बिकॉज क्लस्टरिंग मध्ये आपल्याकडे प्री डिफाईन जे काही क्लासेस आहेत त्या पर्टिक्युलर ऑब्झर्वेशनच्या रिलेटेड ते अवेलेबल नसतात. सो त्यामुळं ती जी काही मेथड आहे क्लस्टरिंगची त्याला बेसिकली अनसुपरवाइज लर्निंग असं पण म्हटलं जातं. सो क्लस्टरिंगचा मेन गोल काय आहे तर जो काही आपल्याकडे डेटा कलेक्ट केलेला आहे तो डेटा सिमिलर जे काही ऑब्झर्वेशन्स आहेत ते बेसिकली एका सेम ग्रुपमध्ये आपल्याला सेपरेट आउट करायचे असतात. सिमिलर ऑब्झर्वेशन हे एका ग्रुपमध्ये येतील अशा रीतीनं आपल्याला जी काही प्रोसेस आहे ती करावी लागते आणि त्यानंतर जे काही डिसिमिलर ऑब्जेक्ट्स आहेत ते डिफरंट ग्रुपमध्ये आले असले पाहिजेत अशा रीतीनं आपल्याला काय करावं लागतं तर ही क्लस्टरिंगची जी काही प्रोसेस आहे ती यूज करावी लागते. सो क्लस्टरिंग इज नथिंग बट जस्ट grouping similar objects into one groups and dissimilar objects in another group अशा रीतीची जी काही प्रोसेस आहे याला क्लस्टर असं म्हटलं जातं. आणि मेन थिंग म्हणजे क्लस्टरिंग हा अनसुपरवाइज लर्निंग अल्गोरिदम आहे तुम्हाला लक्षात
पाहिजे. बिकॉज जर तुम्ही इंडस्ट्रीमध्ये वगैरे इंटरव्ह्यू साठी गेलेला असेल तर त्या केसमध्ये अनसुपरवाइज लर्निंग अल्गोरिदम कोणते आणि सुपरवाइज लर्निंग अल्गोरिदम कोणते किंवा सुपरवाइज आणि अनसुपरवाइज मधला डिफरन्स काय आहे हे तुम्हाला फ्रिक्वेंटली विचारलं जाऊ शकतं. सो क्लस्टरिंग इज नथिंग बट टू फाइंड आउट सिमिलर ग्रुप्स अमंग गिवन डेटा असं आपण म्हणू शकतो. सो जो काही डेटा आहे तो सिमिलर सब ग्रुप्समध्ये डिवाइड करणं ही जी काही प्रोसेस आहे याला क्लस्टरिंग असं म्हटलं जातं. सो क्लस्टरिंगचे हे जे काही ऍप्लिकेशन्स आहेत ते खूप साऱ्या फील्ड्समध्ये आहेत. बायोलॉजीमध्ये त्याचा यूज आहे तो होऊ शकतो. सो बेसिकली जे काही त्याचे किंगडम्स असतात, फायलम्स असतात किंवा क्लास असतात, सो अकॉर्डिंग टू त्याचे जे काही सिमिलर कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्याच्या बेसिसवरती तो पर्टिक्युलर ट्री आहे किंवा एखादा पर्टिक्युलर प्राणी वगैरे असेल तर तो त्या करस्पॉन्डिंग क्लासमध्ये अकॉर्डिंग टू द त्याचे जे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत सिमिलर कॅरेक्टरिस्टिकच्या बेसिसवरती त्या पर्टिक्युलर क्लासमध्ये तो क्लासिफाय केला जातो. त्यानंतर इन्फॉर्मेशन रिट्रॉवलसाठी सुद्धा क्लस्टरिंग जे आहे ते आपण यूज करू शकतो. त्यानंतर लँड यूजसाठी पण क्लस्टरिंगचा यूज आपल्याला करता येऊ शकतो. मोस्ट ऑफ दी यूज जो आहे तो मार्केटिंग करण्यासाठी या क्लस्टरिंगचा जो काही यूज आहे तो होऊ शकतो. जर तुम्ही बघितला असेल ऑनलाईन मार्केटिंगमध्ये जसं की फ्लिपकार्ट असेल, अमेझॉन असेल, तर या ठिकाणी ऑन द बेसिस ऑफ जे काही कस्टमर्स आहेत ते कस्टमर ऑन द बेसिस ऑफ सिमिलर कॅरेक्टरिस्टिक्स हे आपण एका ग्रुपमध्ये क्लासिफाय करू शकतो. आणि त्यानंतर आता सपोज एक ग्रुप आपल्याला फाइंड झालेला आहे, जसा की MSc चे स्टुडंट आहेत, त्यानंतर त्यांचं एज असेल, त्यानंतर त्यांचं जेंडर आपल्याकडे अवेलेबल असेल आणि ते फ्रिक्वेंटली काय बाय करतात तर ते बेसिकली बुक्स, एका पर्टिक्युलर टाईपचे बुक्स हे ऑर्डर करत असतील, तर देन जे काही एका ग्रुपमध्ये स्टुडंट फॉलो होत आहेत किंवा एका ग्रुप जो काही फाइंड झालेला आहे त्या ग्रुपमधल्या बाकीच्या सिमिलर स्टुडंटना किंवा जे काही पर्सन्स आहेत त्यांना आपण सिमिलर प्रोडक्ट जे आहे ते आपण रिकमेंड करू शकतो. सो हे झालं ऑनलाईन मार्केटिंगच्या रिगार्डिंग. देन इवन म्हणजे आता सपोज आता हे जे आहे क्लस्टरिंग आपल्याला फार्मास्युटिकलमध्ये यूज करायचं आहे. सो सपोज आता जे काही कस्टमर्स आहेत किंवा जे काही पेशंट्स आहेत त्या पेशंटने कोणत्या कोणत्या टेस्ट केलेल्या आहेत आणि त्याचा जो काही हिस्टॉरिकल डेटा आहे तो आपल्याकडे अवेलेबल आहे, तर त्या डेटाच्या बेसिसवरती आपण काय करू शकतो, तो जो काही डेटा आहे तो त्याचं क्लस्टरिंग जे आहे ते करू शकतो. म्हणजे सिमिलर जे काही पेशंट्स आहेत ते एका ग्रुपमध्ये फॉलो होतील आणि त्यानंतर आपण काय करणार आहे, जो काही ग्रुप आहे सिमिलर ग्रुप आहे, आता सपोज एखादा ग्रुप आपल्याला फाइंड झाला आणि त्यामध्ये एक पेशंट जो आहे त्याने बेसिकली ब्लड टेस्ट केलं तर तो बीपीची, शुगरची पण टेस्ट करतोय, तर बाकीचे जे काही कस्टमर्स आहेत त्यांना पण आपण काय करू शकतो, सिमिलर वेनं हे जे काही प्रोडक्ट जे आहेत किंवा ह्या सर्व्हिसेस जे आहेत ते आपण रिकमेंड करू शकतो. सो नाव डेज मध्ये युजर फ्रेंडली तुम्हाला जो काही तुमचा कंपनीच्या रिलेटेडचं रिलेशन आहे ते युजर फ्रेंडली असावं याच्यासाठी हे जे काही रिकमेंडेशन इंजिन वगैरे या गोष्टी आहेत या यूज करून तुम्हाला म्हणजे जे काही गरजेच्या गोष्टी आहेत त्या तुमच्या ऍडव्हर्टाइजमध्ये वगैरे तुम्हाला शो केल्या जाऊ शकतात. सो याच्या मागे जे काही कॉन्सेप्ट आहे ते बेसिकली क्लस्टरिंगचे आहे. म्हणजे सिमिलर कस्टमर जे आहेत, ज्या कस्टमरचं बिहेवियर सिमिलर आहे, तर जे काही कॅरेक्टरिस्टिक्स अवेलेबल्स आहेत त्याच्या बेसिसवरती सिमिलर कस्टमरचं ग्रुपिंग जे आहे ते केलं जातं. आणि त्यानंतर आता सपोज त्या ग्रुपमधला एखादा पर्टिक्युलर पर्सन हा एखादं पर्टिक्युलर प्रोडक्ट बाय करत असेल, तर अदर रिमेनिंग जे काही पर्सन्स आहेत त्यांना किंवा कस्टमर्स आहेत त्यांना पण आपण काय करू शकतो, जे काही त्या पर्टिक्युलर व्यक्तीनं प्रोडक्ट खरेदी केलेला आहे ते प्रोडक्ट आपण त्याला सेल करण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी आपण त्याला प्रोत्साहित करू शकतो. म्हणजे त्याला जर ऍडव्हर्टाइज वगैरे दाखवली तर त्याच्या रिलेटेड तर तो प्रोडक्ट जो आहे तो बाय करण्याचे चान्सेस जे आहेत ते असू शकतात. सो मार्केटिंगमध्ये याचा खूप जास्त यूज जो आहे तो केला जातो क्लस्टरिंगचा. त्यानंतर सिटी प्लॅनिंगमध्ये सुद्धा क्लस्टरिंगचा जे आहे तो यूज होऊ शकतो. म्हणजे आपल्याला जी काही होल सिटी आहे ती ऑन द बेसिस ऑफ दी जी काही फॅमिली बॅकग्राऊंड आहे त्याच्या बेसिसवरती जर क्लासिफाय करायचं असेल तर त्या केसमध्ये आपण क्लस्टरिंग जे आहे ते यूज करू शकतो. देन बेसिकली अर्थक्वेक स्टडीजसाठी सुद्धा क्लस्टरिंग जे आहे ते यूज करता
येऊ शकतं. देन क्लायमेटमध्ये आणि मार्केट रिसर्च या गोष्टी मध्ये पण क्लस्टरिंग जे आहे ते आपल्याला यूज करता येऊ शकतं. सो क्लस्टरिंगचे खूप सारे ऍप्लिकेशन्स आहेत. क्लस्टरिंग मध्ये तुम्हाला एक पर्टिक्युलर प्रोजेक्ट सुद्धा बिल्ड करता येऊ शकतात. सो इव्हन तुम्ही काय करू शकता, तुमचे जे काही तुमचे फ्रेंड्स आहेत त्यांचा डेटा कलेक्ट करून बेसिकली जे काही स्टुडंट आहेत ते पण 2 ते 3 ग्रुपमध्ये डिवाइड करू शकतात ऑन द बेसिस ऑफ तुम्ही जर डेटा कलेक्ट केला त्यांचा रिलेटेड टू पर्सनल असेल, त्याचबरोबर हिस्टॉरिकल असेल, त्याचबरोबर सोशल मीडियावरचा त्यांचा जो काही यूज आहे याच्या रिलेटेडचा जो काही डेटा तुम्ही जर त्याचा कलेक्ट केला आणि सोशल मीडियाचा हाय यूज करणारे आणि लो यूज करणारे, मीडियम यूज करणारे, अशा रीतीनं ते जे काही स्टुडंट्स आहेत ते 3 डिफरंट ग्रुपमध्ये तुम्ही काय करू शकता, डिवाइड करू शकता. सो ज्यावेळी आपण क्लस्टरिंग अल्गोरिदम यूज करत असतो तर त्या केसमध्ये आपल्याकडे हे जे काही रिस्पॉन्स व्हेरिएबल जे आपण म्हणतो किंवा टार्गेट व्हेरिएबल जो असतो तो अनअवेलेबल असतो. फक्त आपल्याकडे इंडिपेंडंट व्हेरिएबलचा डेटा जो आहे तो अवेलेबल असतो आणि त्याच्या बेसिसवरती आपल्याला तो जो काही डेटा आहे तो सिमिलर सब ग्रुप्समध्ये डिवाइड करायचा असतो. त्यासाठी आपण क्लस्टरिंग हे जे काही टेक्निक आहे ते यूज करू शकतो. त्यानंतर these are some good qualities of the good clustering. सो आता तुम्ही क्लस्टरिंग जे आहे ते बिल्ड करत असाल तर त्या सिच्युएशन मध्ये कशा रीतीनं क्लस्टरिंग जे आहे ते केलं पाहिजे जेणेकरून तुमचं एका क्लासमध्ये जे ऑब्झर्वेशन्स फॉलो होत आहेत त्यांच्यामध्ये हाय सिमिलरिटी जी आहे ती असली पाहिजे आणि जे काही ऑब्झर्वेशन्स हे डिफरंट क्लासमध्ये फॉलो होत आहेत तर त्यांच्यामध्ये बेसिकली लो सिमिलरिटी जी आहे ती असली पाहिजे. सो बेसिकली एखादा क्लस्टरिंग तुम्ही अल्गोरिदम जर बिल्ड केला एखाद्या डेटावरती आणि तो अल्गोरिदम किंवा क्लस्टरिंग त्या डेटावरती चांगल्या प्रकारे वर्क होतं हे जर तुम्हाला डिसाईड करायचं असेल तर ते कशा रीतीने आपण करू शकतो. जर जे काही क्लस्टर तुम्ही बिल्ड केलेले आहेत त्यामध्ये इंट्रा क्लास सिमिलरिटी जर हाय असेल म्हणजे एका ग्रुपमध्ये फॉलो होणारे ऑब्झर्वेशन्स आहेत त्यांच्यामध्ये सिमिलरिटी जर हाय असेल तर आणि जे 2 किंवा 2 पेक्षा जास्त डिफरंट ग्रुपमध्ये जे ऑब्झर्वेशन्स फॉलो होतात त्यांच्यामध्ये जर डिसिमिलरिटी असेल तर त्या केसमध्ये आपण असं म्हणू शकतो की जे काही क्लस्टरिंग आपण बिल्ड केलेलं आहे ते चांगल्या प्रकारचं क्लस्टर झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो. सो आणि ही जी काही क्लस्टरिंगची मेथड आहे ती कशावरती म्हणजे क्लस्टर हे चांगल्या प्रकारे बिल्ड होतं की नाही हे कशावरती डिपेंड्स असतं. तर तुम्ही सिमिलरिटी मेजर्स म्हणून काय यूज करताय, त्यानंतर त्याचं इम्प्लिमेंटेशन कशा रीतीने केलं आहे, त्याचबरोबर तुम्ही जे काही क्लस्टरिंग बिल्ड केलेलं आहे त्यामधून तुम्हाला काही हिडन पॅटर्न्स फाइंड होत आहेत का, याच्या बेसिसवरती ही क्लस्टरिंगची जी काही क्वालिटी आहे ती डिपेंड असते. सो सिमिलरिटी मेजर्स म्हणून आपण काय यूज करू शकतो तर डिस्टन्स मेजर जे आहेत ते यूज करू शकतो. बट अगेन जर तुमच्याकडे बघितलं डिस्टन्स मेजर करण्यासाठी खूप सारे मेजर्स हे अवेलेबल्स आहेत. त्यामध्ये इक्लुडियन डिस्टन्स असेल, मिनकॉक्सी डिस्टन्स असेल, असे खूप सारे डिस्टन्स अवेलेबल्स आहेत आणि ते पैकी कोणतं डिस्टन्स मेजर किंवा सिमिलरिटी मेजर म्हणून यूज करायचं हे पण आपल्याला चूज करायला पाहिजे. तर तुमचा डेटा हा कंटिन्युअस व्हेरिएबल असेल, कंटिन्युअस व्हेरिएबल मध्ये असेल तर त्या केसमध्ये आपण युक्लिडियन डिस्टन्स जे आहे ते यूज करू शकतो. बट आता जो काही तुम्ही डेटा कलेक्ट केलेला आहे त्या डेटामध्ये सम व्हेरिएबल्स हे कंटिन्युअस आहेत आणि सम व्हेरिएबल्स हे कॅटेगरिकल आहेत. तर त्या केसेसमध्ये आपल्याला डिफरंट मेजर जे आहे ते सिमिलरिटीसाठी यूज करायला पाहिजे. तसंच ज्यावेळी आपण युक्लिडियन डिस्टन्स यूज करत असतो त्यावेळी ईच अँड एव्हरी ऑब्झर्वेशन हा याला इक्वल वेट आहे असं आपण कन्सिडर करतो. बट मे बी क्लासिफिकेशन क्लस्टरिंग करत असताना एखादा जो काही व्हेरिएबल आहे तो दुसऱ्या एखाद्या व्हेरिएबल पेक्षा जास्त इम्पॉर्टंट असू शकतो. तर त्या केसमध्ये आपल्याला त्या पर्टिक्युलर व्हेरिएबलला डिफरंट वेटेज हे असाइन केलं पाहिजे आणि त्याचा यूज करून ही क्लस्टरिंगची जी काही प्रोसेस आहे ती आपल्याला इम्प्लिमेंट करायला पाहिजे. सो आता या क्लस्टरिंगचे पण डिफरंट टाइप्स आहेत. सो ओके, तर यामध्ये मेजर्स म्हणून कोणते मेजर्स आपण यूज करू शकतो तर हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. एक तर डिस्टन्स फंक्शन जे आहे ते आपण यूज करू शकतो. बट हे डिस्टन्स फंक्शन जे आहेत ते डिफरंट टाईपच्या डेटासाठी डिफरंट यूज करावे लागतील. आता सपोज तुमचा डेटा हा टेक्स्ट डेटा असेल आणि 2 टेक्स्टमध्ये सिमिलरिटी आहे नाही हे तुम्हाला बघायचं असेल तर त्या केसमध्ये हे जे काही युक्लिडियन डिस्टन्स आहे किंवा मिनकॉक्सी डिस्टन्स आहे किंवा बाकीचे अजून डिस्टन्स मेजर्स आहेत ते यूज करून आपल्याला चालणार नाही. तर त्या केसमध्ये कोसाइन सिमिलरिटी हे जे काही डिस्टन्स मेजर आहे ते यूज करायला पाहिजे. म्हणजे डिपेंडिंग ऑन द डेटा तुमचं जे काही सिमिलरिटी मेजर आहे दॅट इज डिस्टन्स मेजर ते पण तुमचं चेंज होत असतं. आणि जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला की प्रत्येका
व्हेरिएबल हा इक्वल इम्पॉर्टंट नसतो. प्रत्येकासाठी आपल्याला डिफरंट वेट जे आहे ते असाइन करायला पाहिजे आणि त्याच्या अकॉर्डिंग सुद्धा आपण काय करू शकतो, बेस्ट क्लस्टर जे आहे ते आपण फाइंड करू शकतो. सो these are some मेजर क्लस्टरिंग अप्रोचेस आहेत. एक म्हणजे पार्टिशनिंग अप्रोच, देन हायरार्किकल अप्रोच, डेन्सिटी बेस्ड अप्रोच, ग्रीड बेस्ड अप्रोच. सो सुरुवातीला आपण पार्टिशनिंग अप्रोच आहे तो डिस्कस करणार आहे. त्याच्यामध्ये के मीन्स आणि के मेथड्स हे दोन अल्गोरिदम आपल्याला डिस्कस करायचे आहेत आणि त्यानंतर हायरार्किकल अप्रोच आपल्याला डिस्कस करायचा आहे. त्यामध्ये डायनाइन एजंट्स हे दोन जे काही अल्गोरिदम्स आहेत ते आपण डिस्कस करणार आहे. सो हे डेन्सिटी बेस्ड आणि ग्रीड बेस्ड अप्रोच आहेत ते आपण सिलेबसमध्ये आपल्या इन्क्लूड नाही, ते आपण डिस्कस करणार नाही. सो पार्टिशनिंग अप्रोच आणि हायरार्किकल अप्रोच आहेत तेच आपण डिस्कस करणार आहे. सो आता या ठिकाणी पार्टिशन अप्रोच मध्ये काय केलं जातं, तर तुमचा जो काही डेटा आहे तो व्हेरियस पार्ट्स मध्ये पार्टिशन केला जातो आणि हे पार्टिशन करत असताना कोणती प्रिकॉशन घेतली जाते, तर जी काही सम ऑफ स्क्वेअर्स ऑफ द एरर्स असेल ती मिनिमम असली पाहिजे. आणि यामध्ये बेसिकली के मीन्स आणि के मेथड्स हे दोन टाइप्स आहेत. आपण इन डिटेल मध्ये डिस्कस करणार आहे के मीन्स कशा रीतीने वर्क होतो, के मेथड्स कशा रीतीने वर्क होतो. देन बेसिकली हायरार्किकल अप्रोच मध्ये आपण काय करतो, तर जो काही डेटा आहे तो एक सम क्रायटेरिया डिसाइड करून डेटा जो आहे तो स्मॉलर सब पार्ट्स मध्ये डिवाइड करण्याचा प्रयत्न जो आहे तो करत असतो. सो त्यामध्ये पण दोन मेथड जे आहेत त्या आपण डिस्कस करणार आहे. सो पार्टिशनिंग अप्रोच आणि हायरार्किकल अप्रोच आपल्याला डिस्कस करायचे आहेत. सो नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण इन डिटेल मध्ये के मीन्स कशा रीतीने वर्क होतो, देन के मेथड्स कशा रीतीने वर्क होतो हे नेक्स्ट लेक्चर मध्ये डिस्कस करूया. सिंपल आहे, हे तुमच्या इझिली लक्षात येऊ शकतं आणि हा अप्लाइडचा पार्ट आहे. खूप साऱ्या ठिकाणी याचे जे काही यूज आहेत क्लस्टरिंगचे ते होतात, किंवा तुमचा जर तुम्हाला एखादा प्रोजेक्ट करायचा असेल तर इव्हन तुम्ही क्लस्टरिंग हे जे काही टेक्निक आहे ते यूज करून प्रोजेक्ट सुद्धा तुम्ही बिल्ड करू शकता. इव्हन तुम्ही आपला जरी वेबवरती सर्च जर केला क्लस्टरिंगच्या रिलेटेड डेटा सेट्स, किंवा जसं तुम्हाला मी सांगितलं होतं लास्ट टाइम UCI मशीन लर्निंग रिपॉझिटरी अशी एक वेबसाईट आहे, तिथं खूप सारे डेटा सेट्स अवेलेबल्स आहेत. त्या ठिकाणी आपल्याला क्लस्टरिंग जे आहे ते करता येऊ शकतं. सो यापैकी हे जे काही हायरार्किकल क्लस्टरिंग्स आहेत आणि पार्टिशन क्लस्टरिंग मधले के मीन्स आणि के मेथड्स, सो के मीन्स वगैरे हे खूप फ्रिक्वेंटली यूज केले जाणारे क्लस्टरिंगचे अल्गोरिदम्स आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जर अजून ऍडव्हान्स मधले अल्गोरिदम शिकायचे असतील तर त्या केसमध्ये तुम्ही डेन्सिटी बेस्ड क्लस्टरिंग आहेत, दॅट इज DB स्कॅन वगैरे, हे अल्गोरिदम कशा रीतीने वर्क होतात हे सुद्धा लर्न करू शकता. बट आपल्या सिलेबस मध्ये आपण हे चार जे काही अल्गोरिदम्स आहेत, पार्टिशनिंग बेसिसवरती दोन आणि त्यानंतर हायरार्किकल अल्गोरिदमच्या बेसिसवरती दोन अल्गोरिदम जे आहेत ते आपण डिस्कस करणार आहेत. तसंच आपण एखादा रिअल लाईफ डेटा घेऊन त्यावरती हे क्लस्टरिंग कशा रीतीनं अप्लाय करायचं हे आपण बघणार आहे. सो आता ह्या क्लस्टरिंगचा जो काही यूज आहे तो इव्हन जे काही तुमचे सुपरवाइज लर्निंगचे अल्गोरिदम्स आहेत तिथं पण यूज केला जातो. आता बेसिकली सपोज तुमच्याकडे डेटा टार्गेट व्हेरिएबलचा डेटा अवेलेबल आहे, तर जस्ट विथ द हेल्प ऑफ इंडिपेंडंट व्हेरिएबल आपण काय करू शकतो, त्याचे क्लस्टरिंग जे ते करू शकतो. आणि तो जो काही आपण क्लस्टरिंग केलेला आहे तो ऍज एक इंडिपेंडंट व्हेरिएबल म्हणून आपण काय करू शकतो, यूज करू शकतो. सो देन बेसिकली तुमचं जे काही मॉडेल असणार आहे सुपरवाइज लर्निंगचं, ते मॉडेल हे बेटर रित्या वर्क होईल. जस्ट तुम्ही जर तुमच्याकडे अवेलेबल असलेले इंडिपेंडंट व्हेरिएबल कन्सिडर केले आणि त्याच्यामध्ये ऍडिशनल हा एक व्हेरिएबल जर कन्सिडर केला, म्हणजे इंडिपेंडंट व्हेरिएबलचं फक्त क्लस्टरिंग करायचं आणि जे काही क्लस्टर्स तुमचे फाइंड आउट झालेले आहेत ते क्लस्टर्स या ठिकाणी ऍज अ इंडिपेंडंट व्हेरिएबल म्हणून कन्सिडर करायचे. ठीक आहे, हे जे काही अल्गोरिदम्स आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये डिस्कस करूया. सो सिंपल अल्गोरिदम्स आहेत, सिंपल प्रोसिजर्स आहेत. सो हे जे आहे ते नेक्स्ट लेक्चर मध्ये इन डिटेल मध्ये आपण डिस्कस करू. याच्यामध्ये कोणाला काही क्वेश्चन असेल तर विचारा. याच्यामध्ये कोणाला काही क्वेश्चन आहे का? समजतंय जे काही सांगतोय ते समजलंय? हा सर समजतं. ठीक आहे, तो पेपर जो आहे तो मी गुगल क्लासरूम वरती अपलोड करतो. जे सेक्शन्स आपले झालेले आहेत, जो पार्ट झालेला आहे तो सगळ्यांनी सॉल्व्ह करायचा आहे. तो ऍज अ असाइनमेंट म्हणून कन्सिडर करा. सो एक असाइनमेंट म्हणून मी तिथं तो पेपर जो आहे तो अपलोड करतो. त्यापैकी जो पार्ट आपण डिस्कस केलेला आहे तो तुम्ही काय करायचंय, सॉल्व्ह करायचा आहे. आता जो डिस्कस केला त्यामधला फक्त मला वाटतं की कॅनॉनिकल कोरिलेशनचा जो काही पार्ट आहे
सो आपल्याला ते एक्झाम्पल जे आहे ते सॉल्व्ह करता येणार नाही. ते पण आपलं ज्यावेळी 4th युनिट कम्प्लीट होईल त्यावेळी तुम्हाला समजेल कॅनॉनिकल कोरिलेशन म्हणजे काय असतं ते. बट त्याच्या अगोदर जस्ट आता जितका पार्ट झालेला आहे तितका तुम्ही सॉल्व्ह करायचा आणि अपलोड करायचा आहे. किती वेळ लागेल याच्यासाठी, तो सॉल्व्ह करण्यासाठी किती वेळ लागेल? सर 8 दिवस. चालेल. 1 वीक जो आहे तो आपण 22 म्हणजे 30 तारखेपर्यंत त्याची लास्ट डेट आहे ती ठेवूया. मी ॲज इट इज तो पीडीएफ आहे ते पीडीएफ अपलोड करतो. बट त्या पीडीएफ मध्ये सगळे सेक्शन्स असतील बाकीचे पण, त्यापैकी फक्त तुम्हाला मल्टीवेटचा जो काही सेक्शन आहे तो बघायची गरज आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथं. थँक्यू फॉर जॉईनिंग. हॅलो, आवाज येतोय का रे माझा? हॅलो, हो मिस. ओके, स्क्रीन शेअर करते मी. ओके, स्क्रीन दिसतेय का तुम्हाला? स्क्रीन विजिबल आहे का? हा मिस. सो लास्ट लेक्चरमध्ये आपण थेरम्स बघितले होते, बरोबर. लिमिट्स ऑफ रॅन्डम व्हेरिएबल, सिक्वेन्स ऑफ रॅन्डम व्हेरिएबल आपण डिस्कस करत होतो आणि त्याच्याशी रिलेटेड आपण थेरम्स बघितले होते लास्ट लेक्चरमध्ये. तर आय थिंक मी तुम्हाला PDF शेअर केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक थेरम डिस्कस केलेला आहे आणि बाकीचे जे थेरम्स आहेत त्याच्यावरती जे प्रूफ्स आहेत तर ते प्रूफ्स काही जास्त एवढे महत्त्वाचे नाही आहेत. सो तुम्ही जास्त काय करा की त्यांच्याशी रिलेटेड जे स्टेटमेंट्स आहेत तर ते फक्त लक्षात ठेवले तरी सफिशियंट आहेत, म्हणजे प्रूफची एवढी काही गरज नाही आहे. सो त्याच्यानंतरचा जो पार्ट आहे लिमिट्स ऑफ रॅन्डम व्हेरिएबल, तो एक्सपेक्टेशन ऑफ रॅन्डम व्हेरिएबल आहे. सो आताच्या लेक्चरमध्ये आपण एक्सपेक्टेशन ऑफ रॅन्डम व्हेरिएबल स्टार्ट करूयात आणि लास्ट लेक्चरमध्ये जे PDF मध्ये जे थेरम्स आहेत ते जस्ट तुम्ही स्टेटमेंट बघा, त्या थेरम्सचे प्रूफ बघण्याची एवढी काही गरज नाही. ओके, सो आपण स्टार्ट करूयात. एक्सपेक्टेशन ऑफ रॅन्डम. आता एक्सपेक्टेशन ऑफ रॅन्डम व्हेरिएबल ऑलरेडी तुम्हाला माहित आहे आपण कसं कम्प्यूट करतो ते, दोन्ही केसमध्ये, डिस्क्रीट केसमध्ये पण आणि कंटिन्युअस केसमध्ये पण. माहित आहे ना एक्सपेक्टेशन कसं फाइंड आउट करायचं? एक्सपेक्टेशन ऑफ रॅन्डम व्हेरिएबल आठवतंय का? कसं फाइंड आउट करतो आपण? सपोज तुमच्याकडे एक्स हा रॅन्डम व्हेरिएबल आहे आणि मग तुम्हाला जर सपोज त्याचं एक्सपेक्टेशन जर फाइंड आउट करायला सांगितलं तर काय फॉर्म्युला यूज करता तुम्ही? येस, ऐश्वर्या, अर्चना, एक्सपेक्टेशन कसं फाइंड आउट करतो आपण?
रॅन्डम व्हेरिएबलचं काय फॉर्म्युला यूज करतो? आवाज माझा क्लिअर येतोय का? आवाज क्लिअर येतोय का माझा? हॅलो, आवाज येतोय का माझा क्लिअर? हो मॅडम. एक्सपेक्टेशन ऑफ रॅन्डम व्हेरिएबल कसं फाइंड आउट करतो आपण? कोणता फॉर्म्युला यूज करतो? डिस्क्रिट किंवा कंटिन्युअस? कोणतं डिस्क्रिट पण केस सांगा. असेल तर समेशन घेतो, समेशन ऑफ एक्स आणि त्याची प्रोबॅबिलिटी, आणि कंटिन्युअस असेल तर इंटिग्रेशन घेतो एक्स इंटू त्याची प्रोबॅबिलिटी. ओके. तर आता काय आहे आपल्याकडे रॅन्डम व्हेरिएबलचे वेगवेगळे टाइप्स आहेत, बरोबर. आपण रॅन्डम व्हेरिएबलचे टाइप्स कोणकोणते बघितले होते? तर सिम्पल रॅन्डम व्हेरिएबल बघितला होता, त्याच्यानंतर इलेमेंटरी रॅन्डम व्हेरिएबल बघितला होता, बरोबर. त्यानंतर एक जर रॅन्डम व्हेरिएबल असेल तुमच्याकडे एक्स, तर त्याचे दोन पार्ट्स बघितले होते आपण, एक पॉझिटिव्ह पार्ट आणि दुसरा निगेटिव्ह पार्ट. आणि एखादा रॅन्डम जो कोणता रॅन्डम व्हेरिएबल असेल आपल्याकडे, सपोज एक्स हा रॅन्डम व्हेरिएबल आहे, तर तो आपण काय करू शकतो? त्या कोणताही एक रॅन्डम व्हेरिएबल त्याच्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन्ही पार्टमध्ये आपण रिप्रेझेंट करू शकतो. सो असे टाइप्स आपण बघितले होते रॅन्डम व्हेरिएबलचे. सो प्रत्येक टाइपशी रिलेटेड एक्सपेक्टेशन कसं आहे ते बघूयात, आणि मग रिलेटेड एक्झाम्पल्स बघूयात. सो फर्स्ट टाइप आहे तो एक्सपेक्टेशन ऑफ सिम्पल रॅन्डम व्हेरिएबल. आता सिम्पल रॅन्डम व्हेरिएबल आपण डेफिनेशन बघितलेली आहे, इथं पण मी घेतलेली आहे डेफिनेशन. काय आहे? लेट प्रोबॅबिलिटी स्पेस आहे, सॅम्पल स्पेस, रिलेटेड सिग्मा अल्जेब्रा अँड प्रोबॅबिलिटी मेजर. बी अ प्रोबॅबिलिटी स्पेस. लेट x is equal to what? Summation of xi's into indicator function defined on set ai. बी अ सिम्पल रॅन्डम व्हेरिएबल. आता आपण जस्ट डेफिनेशन काय बघितली होती सिम्पल रॅन्डम व्हेरिएबलची, की लिनियर कॉम्बिनेशन ऑफ इंडिकेटर फंक्शन्स. ओके, अशी डेफिनेशन आपण बघितली होती. तर इथं काय आहे? लिनियर कॉम्बिनेशन ऑफ इंडिकेटर फंक्शन्स आहे. आय ऑफ ए आय हे इंडिकेटर फंक्शन आहे आणि एक्स आय हे काय असतात? हे कॉन्स्टंट असतात, हे आपण बघितलं. सो हे काय आहे? एक सिम्पल रॅन्डम व्हेरिएबल आहे. Then its expected value denoted by e of x and is denoted as expected value of x is equal to what? Summation of xi into p of ai. Okay. आता इथं ही जी वरची डेफिनेशन आहे सिम्पल रॅन्डम व्हेरिएबलची, त्याच्यावरतीच जरी तुम्ही एक्सपेक्टेशन अप्लाय केलं तरी सुद्धा तुम्हाला ती आता हा कोण आहे आपल्याकडे? एक्स इज इक्वल टू समेशन ऑफ एक्स आय इंटू आय ऑफ ए आय असं आहे. आता एक्स आय हे काय म्हणले आपण? कॉन्स्टंट्स आहे. सो एक्सपेक्टेशन ऑफ एक्स जर तुम्ही ह्याच्यावरती अप्लाय केलं, सिम्पल रॅन्डम व्हेरिएबलची डेफिनेशन आहे त्याच्यावरती. आता हे एक्स आय तर कॉन्स्टंट आहे, सो कॉन्स्टंट व्हॅल्यूज तुम्हाला माहिती आहे की एक्सपेक्टेशन ऑफ कॉन्स्टंटच असते. सो एक्साइज हे बाहेर येतील. पण एक्सपेक्टेशन ऑफ इंडिकेटर फंक्शन ज्यावेळी आपण म्हणणार आहे, तर त्यावेळेला ते एक्सपेक्टेशन आता तुम्ही आपल्याला काय माहिती आहे की जर तुम्ही इंडिकेटर फंक्शन जर ए आय ह्या सेटवरती जर डिफाईन केलं, तर ते काय असतं? 1 असतं जर ओमेगा कुठं बिलॉंग होत असेल, ए आय ह्या सेटमध्ये जर बिलॉंग होत असेल तर, अँड 0 अदरवाईज. ओके, अशा दोन हे असतात. सो आता मग ज्यावेळी आपण इंडिकेटर फंक्शन साठी एक्सपेक्टेशन लिहिणार आहे, तर इंडिकेटर फंक्शन साठीचं एक्सपेक्टेशन लिहू शकताय का तुम्ही? कसं येईल इंडिकेटर फंक्शन साठीचं एक्सपेक्टेशन? इंडिकेटर फंक्शनला दोन आउटपुट्स आहेत, 1 आणि
0 असे. म्हणजे थोडक्यात हा रॅन्डम व्हेरिएबल आहे इंडिकेटर फंक्शन, हे पण बघितले आपण. त्याचे दोन व्हॅल्यूज आहेत 1 आणि 0. आता याच्यासाठी जर एक्सपेक्टेशन फाइंड आउट करायचं असेल तर इथं खाली मी लिहिले, इफ एक्स इज अ इंडिकेटर फंक्शन ऑफ अ सेट ए देन इट्स एक्सपेक्टेड व्हॅल्यू इज. आता वरती आपण बघितलं काय आहे व्हॅल्यू 1, इंडिकेटर फंक्शनची व्हॅल्यू 1 आहे जर ओमेगा बिलॉंग्स टू ए आय ह्या सेटमध्ये असेल तर, अँड 0 अदरवाईज. आता इथं फक्त आपण ए हा सेट कन्सिडर केलाय. मग आता आपण एक्सपेक्टेशन कसं फाइंड आउट करतोय की रॅन्डम व्हेरिएबलच्या ज्या काही व्हॅल्यूज आहेत त्या, म्हणजे आता 1 आणि 0. सो 1 इंटू काय होईल, ओमेगा 1 कधी आहे तर ओमेगा बिलॉंग्स टू ए ह्या सेटमध्ये असेल तर, म्हणून प्रोबॅबिलिटी ऑफ ए प्लस 0 कधी अदरवाईज म्हणजे काय की ए ह्या सेटपेक्षा दुसरा कोणताही मग सेट असतील तर 0 व्हॅल्यू असणार आहे इंडिकेटर फंक्शनची. म्हणजे थोडक्यात आपण ए कॉम्प्लिमेंट म्हणजेच 0 इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ ए कॉम्प्लिमेंट. सो फायनली एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स, जर एक्स हा इंडिकेटर फंक्शन असेल तर काय येणार आहे की पी ऑफ ए मिळेल आपल्याला. ओके, सो त्यामुळं आता वरती आपल्याकडे कोण आहे, इंडिकेटर फंक्शन ऑफ ए आय आहे. सो प्रोबॅबिलिटी ऑफ ह्या इंडिकेटर फंक्शनची प्रोबॅबिलिटी किती मिळेल आपल्याला, प्रोबॅबिलिटी ऑफ ए आय मिळेल. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू समेशन ऑफ एक्स आय इंटू पी ऑफ ए आय. आणि पी हे काय आहे, प्रोबॅबिलिटी मेजर आहे. Expected value of x is also called as integral of x with respect to the probability measure p and is denoted by, म्हणजे एक्सपेक्टेशनलाच इंटिग्रल ऑफ एक्स असं सुद्धा म्हणलं जाते. दुसऱ्या म्हणजे प्रोबॅबिलिटी थेरीमध्ये इंटिग्रल ऑफ एक्स असं सुद्धा म्हणलं जातं एक्सपेक्टेशनला. सो आता हे दोन फॉर्म्स माहिती आहेत तुम्हाला, कंटिन्युअस केसमध्ये आणि डिस्क्रीट केसमध्ये. कंटिन्युअसमध्ये आपण इंटिग्रेशन यूज करतोय एक्सपेक्टेशन ज्यावेळी फाइंड आउट करणार आहे त्यावेळेला, एक्स इंटू डी पी इज इक्वल टू समेशन, म्हणजेच हे झालं कंटिन्युअस केसमध्ये आणि हे झालं डिस्क्रीट केसमध्ये की समेशन ऑफ एक्स आय इंटू पी ऑफ ए आय. आता हे दोन्ही पण कोणत्या केसमध्ये झाले, सिंपल रॅन्डम व्हेरिएबल असेल तुमच्याकडं तर त्या केसमध्ये ही झाली एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स फाइंड आउट करण्यासाठीची डेफिनेशन. आणि अजून हा रूल तर माहिती आहे तुम्हाला, सी इंटू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू सी इंटू पी ऑफ एच असणार आहे, याच्यामध्ये काही चेंज नाही होणार. नेक्स्ट आहे तो नॉन निगेटिव्ह रॅन्डम व्हेरिएबल आहे. सिंपल रॅन्डम व्हेरिएबल मध्ये जी आपण डिस्क्रीट केसमध्ये जी डेफिनेशन यूज करतोय तीच जस्ट यूज करायची आपल्याला. एक्सपेक्टेशन ऑफ नॉन निगेटिव्ह रॅन्डम व्हेरिएबल्स. आता नॉन निगेटिव्ह रॅन्डम व्हेरिएबल्सची रेंज काय असणार आहे रे, कोण सांगेल? नॉन निगेटिव्ह कधी म्हणतो आपण, नॉन निगेटिव्ह रॅन्डम व्हेरिएबल्स जर कोणताही रॅन्डम व्हेरिएबल 0 किंवा 0 पेक्षा मोठ्या म्हणजेच पॉझिटिव्ह आउटपुट्स जे आहेत ते जर घेत असेल तर आपण त्याला काय म्हणणार आहे, नॉन निगेटिव्ह रॅन्डम व्हेरिएबल म्हणणार आहे. म्हणजे 0 इन्क्लूड असणार आहे थोडक्यात. मग त्याच्यासाठीचं एक्सपेक्टेशन आहे आता. ओके, इफ एक्स ग्रेटर दॅन आर इक्वल टू 0 नॉट नेसेसरीली सिम्पल. म्हणजे आता प्रत्येक वेळेला तुमच्याकडे जो रॅन्डम व्हेरिएबल असेल तो सिम्पल रॅन्डम व्हेरिएबलच असेल असं नाही. ओके, म्हणजे थोडक्यात काय की ज्या आउटपुट्स असणार आहेत आपण काय म्हणतो की लिनियर कॉम्बिनेशन आहे थोडक्यात, पण फायनाईट लिनियर कॉम्बिनेशन आहे. आयरनिंग फ्रॉम 1 to n आहे सिम्पल रॅन्डम व्हेरिएबल मध्ये. सो नॉन निगेटिव्ह रॅन्डम व्हेरिएबल मध्ये काय केस आहे की सिम्पल असायलाच पाहिजे असं काही नाहीये रॅन्डम व्हेरिएबल. मग तो त्याच्यामध्ये जसं की तुम्ही इलेमेंटरी रॅन्डम व्हेरिएबल आपण घेतले होते तर ते सुद्धा इन्क्लूड असू शकतात नॉन निगेटिव्ह, not necessarily simple. Then we know that there exists a monotone sequence of
non-negative simple functions xn converging to x. ओके, हे आपण लास्ट लेक्चरच्या वेळेला बघितलं होतं की जर x greater than or equal to 0 असेल then there exists a monotone sequence of non-negative simple functions xn and converging to x. But xn is greater than or equal to x n minus 1 greater than or equal to 0. म्हणजे जर सपोज आता हे कसं दिसतंय तुम्हाला, इथं काय दिसतंय की xn हा कसा आहे ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू x n मायनस 1 आहे, बरोबर. म्हणजेच x n प्लस 1 कसा असणार आहे, x n पेक्षा ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू असणार आहे. आणि हे सगळे कसे आहेत, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 आहेत. म्हणजे दिसताना ही जी सिक्वेन्स दिसते तुम्हाला रॅन्डम व्हेरिएबलची ती ऍक्च्युली मोनोटॉनिकली इन्क्रीजिंग सिक्वेन्स आहे. ओके, सो हे जर रिलेशन रॅन्डम व्हेरिएबल्स मध्ये जर हे रिलेशन असेल तर मग एक्सपेक्टेशन पण काय फॉलो करेल, एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स एन इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स एन मायनस 1 and it again greater than or equal to 0. कारण सगळे रॅन्डम व्हेरिएबलच्या रॅन्डम व्हेरिएबल जे आहेत ते कसे आहेत, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 आहेत. सो एक्सपेक्टेशन पण ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 असेल. आणि जर तुमच्याकडे असलेली सिक्वेन्स मोनोटॉनिकली इन्क्रीजिंग असेल तर एक्सपेक्टेशन जे आहेत प्रत्येक रॅन्डम व्हेरिएबलशी रिलेटेड तर ते पण कसे असणार आहेत, तर त्यांच्यामध्ये पण रिलेशन मोनोटॉनिकली इन्क्रीजिंगच असणार. Thus, expected value of xn is also monotone increasing sequence converging to a limit x. ओके, कारण वरती काय म्हणले, जर तुमच्याकडे मोनोटोन सिक्वेन्स असेल मग ती मोनोटोन इन्क्रीजिंग असू देत किंवा मोनोटोन डिक्रीजिंग असू देत. ओके, there exists a monotone sequence of non-negative simple functions converging to x. ओके, जर x ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 असेल तर प्रत्येक वेळेला अशी मोनोटोन सिक्वेन्स एक्झिस्ट होईल की ती काय होईल, कॉन्व्हर्जिंग टू अ रॅन्डम व्हेरिएबल x असणार आहे अशी. ओके, सो त्यामुळे काय होईल, एक्सपेक्ट जर दिलेले रॅन्डम व्हेरिएबलचा सिक्वेन्सच जर कॉन्व्हर्जिंग सिक्वेन्स असेल टू अ रॅन्डम व्हेरिएबल x तर एक्सपेक्टेशनचा जो सिक्वेन्स असणार आहे, म्हणजे जसं की आता इथं एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स एन दिले, हे पण काय असतील, मोनोटॉनिकली इन्क्रीजिंग सिक्वेन्स असतील, जसं हे वरती जे रिलेशन बघितलं त्याप्रमाणे. अँड जो एक्सपेक्टेशनचा सिक्वेन्स असेल तो पण कॉन्व्हर्ज होईल एका लिमिट, एका एक्सपेक्टेशन ऑफ रॅन्डम व्हेरिएबलला तो कॉन्व्हर्ज होईल. सो लिमिट ऑफ एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स एन विच मे बी फायनाईट नॉन निगेटिव्ह ऑर इनफायनाईट. आता कॉन्व्हर्ज ज्यावेळी होणारे सिक्वेन्स तर फायनाईट सुद्धा तुम्हाला व्हॅल्यू मिळू शकते आणि किंवा इनफायनाईट पण मिळू शकतात. एक्सपेक्टेशनची व्हॅल्यू फायनाईट मिळेलच असं काही नाहीये प्रत्येक केसमध्ये. पण जर कॉन्व्हर्जिंग असेल रॅन्डम व्हेरिएबल आणि त्याचं जर फायनाईट आउटपुट्स असतील तर मग आपल्या त्या केसमध्ये आपल्याला एक्सपेक्टेशन जे आहे ते फायनाईट मिळू शकतं. ते आपण विथ एक्झाम्पल नंतर बघूया. सो for x greater than or equal to 0, we define its expectation that expected x is equal to limit over n expected value of x n, where xn is simple and 0 less than or equal to xn is monotonically increasing and converging to x random. सो इथं सिम्पल रॅन्डम व्हेरिएबल कन्सिडर केले, पण आपल्याला सांगितले की नॉट नेसेसरीली सिम्पल. मग इलिमेंटरी सुद्धा तुम्ही इथं इलिमेंटरी रॅन्डम व्हेरिएबल सुद्धा आपण कन्सिडर करू शकतो डेफिनेशनसाठी. If two non-decreasing sequences of non-negative simple फंक्शन, सपोज तुमच्याकडे दोन सिक्वेन्स आहेत एक्स एन अँड वाय एन, अशा दोन सिक्वेन्सेस आहेत, नॉन निगेटिव्ह सिक्वेन्सेस आहेत, हॅव द सेम लिमिट एक्स आणि दोन्हीचं पण लिमिट सेम आहे एक्स. म्हणजे थोडक्यात काय की एक्स एन पण एक्स एन ही जी सिक्वेन्स आहे ती पण कॉन्व्हर्ज होते एक्स या रॅन्डम व्हेरिएबलला आणि वाय एन ही पण सिक्वेन्स एक्स या रॅन्डम व्हेरिएबलला कॉन्व्हर्ज होते. ओके, असं जर असेल तर आपण काय लिहू शकतो, लिमिट ऑफ एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स एन इज इक्वल टू लिमिट ऑफ एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ वाय एन अँड इज इक्वल टू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स.
रिस्ट्रिक्शन काय आहे की दोन्ही रॅन्डम व्हेरिएबल्स जे आहेत एक्स एन आणि वाय एन ह्या सॉरी सिक्वेन्सेस जे आहेत एक्स एन आणि वाय एन ह्या दोन्हींचं पण लिमिट सेम जर असेल एक्स हा रॅन्डम व्हेरिएबल तर त्याचं एक्सपेक्टेशनचं जे लिमिट आहे ते सुद्धा सेम असणार आहे दोन्हींसाठीच. हा जस्ट एक रिमार्क आहे. ओके, इथपर्यंत तुम्हाला काही डाऊट आहे का? ह्या 2 पॉइंट्स मध्ये या 2 पॉइंट्स मध्ये तुम्हाला काही डाऊट आहे का? समजतंय का? अरे समजतंय का? का काही शंका आहे? ऐश्वर्या, आरती, नो मॅडम. ओके, सो नेक्स्ट टाइप जो आहे तो हा हॅलो हॅलो मॅडम. बोला आरती. एक्सपेक्टेशन ऑफ ती सेकंड नंबरची डेफिनेशन केली ना तर त्याच्यामध्ये बट म्हणून एक कंडिशन आहे ग्रेटर दॅन n-1. हा त्याचं काय? पण अजून केली की ती वर डेफिनेशन नुसार आली. नाही, हे एक मोनोटॉनिक सिक्वेन्स एक आपण कन्सिडर करतोय ना, सो त्याच्यासाठी त्यांनी ही इन्क्रीजिंग टाइप मध्ये सिक्वेन्स डिफाईन केली. तुम्ही याच्यामध्ये आपण मोनोटॉनिकली डिक्रीजिंग जो टाइप असतो तो सुद्धा आपण घेऊ शकतो. हा समजलं. फक्त एवढं की कॉन्व्हर्जिंग टू एक्स रॅन्डम व्हेरिएबल असं असायला पाहिजे. आता नेक्स्ट जो टाइप आहे तो एक्सपेक्टेशन ऑफ आर्बिटरी रॅन्डम व्हेरिएबल्स. सो आपण आर्बिटरी जी कन्सेप्ट होती ती सिक्वेन्स ऑफ सेट्स मध्ये बघितली होती, बरोबर. आर्बिटरी म्हणजे आपण मग तिथं जसं की काउंटेबल, त्याच्यानंतर फायनाईट, काउंटेबल किंवा इनफायनाईट अशा टाईपचे जे सिक्वेन्सेस असतात ते पण आपण इथं कन्सिडर करू शकतो. पण आपण म्हणजे फिक्स आपल्याला माहित नाही की ऍक्च्युली जो रॅन्डम व्हेरिएबल आहे तो काउंटेबल आहे की फायनाईट आहे किंवा कशा टाईपमध्ये आहे. सो आर्बिटरी रॅन्डम व्हेरिएबल्स म्हणजे आता इथे तुम्ही कोणत्याही टाईपचा रॅन्डम व्हेरिएबल कन्सिडर करू शकता ज्यावेळी एक्सपेक्टेशन फाइंड आउट करायचे त्यावेळी. ओके, so with each random variable x we have associated two non-negative random variables x plus and x minus. हे आपण ऑलरेडी बघितलंय रॅन्डम व्हेरिएबलच्या केसमध्ये की कोणताही एक रॅन्डम व्हेरिएबल आपण त्याच्या 2 पार्ट्स मध्ये रिप्रेझेंट करू शकतो, जसं की एक्स प्लस आणि एक्स मायनस म्हणजे पॉझिटिव्ह पार्ट आणि निगेटिव्ह पार्ट असं डिफाइनेड बाय. मग ते कसे डिफाईन केले होते आपण? एक्स प्लस म्हणजे काय तर इट्स सेल्फ रॅन्डम व्हेरिएबल एक्स इंटू इंडिकेटर फंक्शन डिफाइनेड ऑन सेट एक्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. म्हणजेच कसं असणार आहे इंडिकेटर फंक्शन? इंडिकेटर फंक्शनची व्हॅल्यू 1 असेल जर एक्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 असेल आणि 0 अदरवाईज असणार आहे. म्हणजे थोडक्यात एक्स ग्रेटर दॅन लेस दॅन 0 असेल तर इंडिकेटर फंक्शनची व्हॅल्यू 0 असणार. अँड एक्स मायनस म्हणजे कोणतं? मायनस एक्स इंटू इंडिकेटर फंक्शन डिपेंडेड ऑन द सेट एक्स लेस दॅन स्ट्रिक्टली लेस दॅन 0. म्हणजे जर एक्सची व्हॅल्यू जर स्ट्रिक्टली लेस दॅन 0 असेल दिलेल्या सेटमध्ये तर इंडिकेटर फंक्शनची व्हॅल्यू 1 असेल, अदरवाईज ती 0 असणार आहे. सो एक्स मायनस म्हणजे मायनस एक्स असेल थोडक्यात, आणि एक्स प्लस म्हणजे इट्स सेल्फ रॅन्डम व्हेरिएबल एक्स असणार. हे दोन्ही पण रॅन्डम व्हेरिएबल जे मिळणार आहेत आपल्याला नंतर ते
नॉन निगेटिव्ह रॅन्डम व्हेरिएबल्स असणार, म्हणजे इन्क्लुडिंग 0 पण येऊ शकतो याच्यामध्ये. सो तुम्ही इथं हे अप्लाय पण करून बघू शकता. म्हणजे आता इथं कसं दिलंय बघा, आपण आता ऑल एक्स प्लस म्हणजे काय घेतोय आपण की एक्सच्या आहे त्याच व्हॅल्यू ज्या की एक्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 असताना असणार आहे ती, म्हणजे सगळ्या टोटल पॉझिटिव्ह 0 किंवा पॉझिटिव्ह व्हॅल्यूज असतील सगळ्या रॅन्डम व्हेरिएबलच्या. आणि एक्स मायनस मध्ये मायनस ऑफ एक्स, पण कधी ज्यावेळी एक्स लेस दॅन 0 असणार आहे, म्हणजे ऑलरेडी एक्सच्या ज्या निगेटिव्ह व्हॅल्यूज आहेत त्या, आणि अगेन त्याचं आणखी मायनस साईन अप्लाय करायचं त्याच्यावरती, म्हणजे परत त्या व्हॅल्यूज कशा मिळणार आहेत आपल्याला, पॉझिटिव्ह मिळणार आहेत. सो किंवा 0 पण इन्क्लूड जर असेल तर त्याला पण नॉन निगेटिव्ह मिळणार आहे. त्यामुळे एक्स प्लस आणि एक्स मायनस हे दोन्ही पण नॉन निगेटिव्ह रॅन्डम व्हेरिएबल्स असतील. Since x plus and x minus are non-negative, their expectations are well defined. म्हणजे आपण आता ह्याचे एक्सपेक्टेशन्स दोन्ही पण नॉन निगेटिव्ह रॅन्डम व्हेरिएबल्स असल्यामुळे डिफाईन करू शकतो. पण आता आपण हे पण बघितलं होतं की जो एक्स हा रॅन्डम व्हेरिएबल आहे तोच आपण कसा रिप्रेझेंट करू शकतो की एक्स प्लस मायनस एक्स मायनस असं आपण रिप्रेझेंट करू शकतो. हे आपण ऑलरेडी बघितलंय. So for an arbitrary random variable we define just expectation apply करा, ही जे आपल्याला नोन आहे त्याच्यावरती. सो काय मिळेल आपल्याला, एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स प्लस मायनस एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स मायनस. ओके, provided the right hand side of 1 is not of the form plus infinity or minus infinity. रिस्ट्रिक्शन काय आहे की हे जे दोन्ही पार्ट्स आहेत, म्हणजे एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स प्लस अँड एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स मायनस, हे कोणत्या फॉर्ममध्ये नको आहेत आपल्याला, प्लस इन्फिनिटी किंवा मायनस इन्फिनिटी अशा फॉर्ममध्ये नको आहेत. पण का नको आहेत बघा. Thus, expected x exists if at least one of expected x plus or expected x minus is finite. म्हणजे आता एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स ही एक्झिस्ट होणार एखाद्या रॅन्डम व्हेरिएबलसाठी. हे आपण कधी म्हणणार आहे, जर हे जे दोन पार्ट्स आहेत, एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स प्लस किंवा एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स मायनस किंवा दोन्ही पण जर फायनाईट असतील, तर आपण म्हणू शकतो की एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स किंवा त्या रॅन्डम व्हेरिएबलसाठी जे एक्सपेक्टेशन आहे ते एक्झिस्ट होते असं आपण म्हणू शकतो, जर ती फायनाईट असेल तर. ओके, if both expected x plus and expected x minus are infinite, expected x does not exist. दोन्ही पण जर इनफायनाईट व्हॅल्यूज मिळाल्या आपल्याला, एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स प्लस अँड एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स मायनस, तर आपण काय म्हणू म्हणजे तर त्यावेळेला काय असणार आहे की एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स रॅन्डम व्हेरिएबलचं जे एक्सपेक्टेशन आहे ते एक्झिस्ट होणार नाही. ओके, वन म्हणजे अगेन हे जे इक्वेशन आहे आपण लिहिलं ते will be finite if both expected x plus and expected x minus are finite. दोन्ही पण जर फायनाईट असतील तरच हे जे एक्सपेक्टेशन आहे ते काय मिळू शकतं आपल्याला, फायनाईट मिळू शकतं. अदरवाईज जरी ह्यातला एखादा जरी इन्फिनिटीला जरी गेला, म्हणजे एक्स प्लस किंवा एक्स मायनस जरी इन्फिनिटीला गेला तरी सुद्धा आपल्याला काय मिळणार नाहीये, हे जे एक्सपेक्टेशन आहे ते फायनाईट मिळणार नाही. सो त्यामुळे दोन्ही पण एक्सपेक्टेशन्स जे आहेत ते कसे असायला पाहिजेत, फायनाईट असायला पाहिजेत, तर आपण म्हणू शकतो की एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स काय होती, एक्झिस्ट होती दिलेल्या रॅन्डम व्हेरिएबल साठी. ओके, इफ एक्सपेक्टेड एक्स इज फायनाईट, एक्स इज सेड टू बी इंटिग्रेबल. दोन्ही पण म्हणजे इंटिग्रेबल म्हणजे थोडक्यात काय की आपण त्याचं एक्सपेक्टेशन एक्झिस्ट होते किंवा ते आपण फाइंड आउट करू शकतो असं आपण म्हणू शकतो. Thus, x is integrable if and only if x plus and x minus are integrable. If x is elementary random variable corresponding to 1, we have. जर x हा जो आहे तो जर elementary random variable असेल, elementary म्हणजे काय करतोय आपण elementary random variable मध्ये जस्ट जो लिनियर कॉम्बिनेशन जे म्हणतोय आपण रॅन्डम व्हेरिएबलचं, तर सॉरी इंडिकेटर फंक्शनचं, तर ते कसं असायला पाहिजे, काउंटेबल जर असेल तर त्याला आपण एलिमेंटरी रॅन्डम व्हेरिएबल म्हणतो. ओके, सो जस्ट एक्सपेक्टेड व्हॅल्यू मध्ये काय चेंज होणार आहे की एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू काय असेल, मग समेशन ऑफ एक्स केज प्रोबॅबिलिटी ऑफ ए के, पण के सच दॅट एक्स के ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू
झिरो. आता इथं बघा, इथं फायनाईट नाहीये, इथं एक्स के कसं आहे ग्रेटर दॅन इक्वल टू झिरो, म्हणजे झिरो पासून स्टार्टिंग होत आहे. काउंट करू शकतोय आपण, पण आपल्याला हे माहित नाही की इथं किती व्हॅल्यूज असणार आहेत ऍक्च्युली. सो हे ऍक्च्युली कुणाचं आहे, कुणासाठी एक्सपेक्टेशन आहे तर काउंट एलिमेंटरी रॅन्डम व्हेरिएबलसाठीच आहे. and minus summation minus x case. Okay, negative part है random variables. Okay, so minus x case probability of a k and k such that x k less than 0. सो अगेन इथं काय म्हणतो आपण, एक्स के स्ट्रिक्टली लेस दॅन झिरो, झिरोपेक्षा लहान व्हॅल्यूज आहेत, पण किती लहान आहेत हे अगेन माहित नाहीये आपल्याला. सो अगेन हा पण कसा आहे काउंटेबल पार्ट आहे, म्हणजे परत हा पण काय असणार आहे एलिमेंटरी असणार आहे, म्हणजे दोन्ही पण एलिमेंटरी रॅन्डम व्हेरिएबलचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पार्ट्स आहेत आणि त्याचे रिलेटेड एक्सपेक्टेशन्स आहेत. Provided at least one of the summation on RHS is finite. म्हणजे दोन्ही पैकी RHS मधल्या ह्या ज्या दोन टर्म्स आहेत त्यातली ऍटलिस्ट वन, ऍक्च्युली दोन्ही पण समेशन्स फायनाईट असायला पाहिजेत, तर आपण म्हणू शकतो की एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स काय होती, एक्झिस्ट होती. ओके, ही जस्ट डेफिनेशन आहे दोन वेगवेगळ्या केसेसमध्ये, ज्यावेळी डिस्क्रीट रॅन्डम व्हेरिएबल आणि कंटिन्युअस रॅन्डम व्हेरिएबल जो असणार आहे त्या केसमध्ये, ही जी ऑलरेडी माहिती आहे आपल्याला. सो पण मिक्सचर जर असेल, म्हणजे आता ऑलरेडी आपण डेफिनेशन बघितली मिक्सचर ऑफ रॅन्डम व्हेरिएबलची, म्हणजे थोडक्यात काय की एकाच रॅन्डम व्हेरिएबलचे दोन पार्ट असू शकतात, की एक पार्ट आहे तो कंटिन्युअस आणि एक पार्ट आहे तो डिस्क्रीट, असं पण असू शकतं म्हणजे एखादा रॅन्डम व्हेरिएबल. सो त्या केसमध्ये आपण डिस्ट्रीब्युशन फंक्शन पण बघितलं होतं की कसं लिहायचं मिक्सचर ऑफ रॅन्डम व्हेरिएबल जर असेल तर. इफ एफ इज अ मिक्सचर ऑफ अ स्टेप फंक्शन and a continuous function, then we need to express it. कसं लिहितो आपण, f is equal to अल्फा इंटू एफ ऑफ डी, म्हणजेच काय हे डिस्क्रीट साठीचं डिस्ट्रीब्युशन फंक्शन आहे, इंटू अल्फा प्लस 1 मायनस अल्फा इंटू एफ सी, म्हणजेच कंटिन्युअस पार्ट साठीचं डिस्ट्रीब्युशन फंक्शन. आणि ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजे कोण मिळेल आपल्याला, टोटल डिस्ट्रीब्युशन फंक्शन ऑफ रॅन्डम व्हेरिएबल एक्स मिळेल. where fd is a pure step function. स्टेप फंक्शन कधी होतं, फक्त डिस्क्रीट रॅन्डम व्हेरिएबल असेल. ओके, सो fd डिस्क्रीट रॅन्डम व्हेरिएबल साठी आणि fc कंटिन्युअस साठी. आणि जस्ट आता जर एक्सपेक्टेशन आपल्याला लिहायचं असेल तर मग कसं लिहिणार आहे आपण, एक्सपेक्टेड एक्स इज इक्वल टू अल्फा इंटू समेशन एक्स के इंटू पी के समेशन ओव्हर के प्लस 1 मायनस अल्फा अँड इंटिग्रल ओव्हर मायनस इन्फिनिटी टू प्लस इन्फिनिटी. म्हणजे थोडक्यात आपण जी काही कंटिन्युअसची जी काही रेंज आहे त्याच्यावरती तुम्ही इंटिग्रल जे आहे ते अप्लाय करू शकता कंटिन्युअस पार्टसाठी. एक्स इंटू एफ एक्स डी एक्स. जर आपल्याकडे असणारा एक्स हा रॅन्डम व्हेरिएबल हा जर मिक्सचर रॅन्डम व्हेरिएबल असेल तर त्या केसमध्ये तुम्ही हे यूज करू शकता. ओके, सो आता एक्झाम्पल बघूयात आपण. आता ह्या एक्झाम्पल मध्ये आपण पहिल्यांदा एक्झामाइन करूयात की जो रॅन्डम व्हेरिएबल आहे त्याच्यासाठी एक्सपेक्टेशन एक्झिस्ट होतंय का नाही. ओके ओके, सो एक्झाम्पल बघा कोणासाठी आहे, लेट एक्स बी अ कॉची रॅन्डम व्हेरिएबल. ओके, कॉची डिस्ट्रीब्युशन माहिती आहे ना, स्टडी केलंय कॉची डिस्ट्रीब्युशन. येस, कॉची डिस्ट्रीब्युशन माहिती आहे ना, एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स एक्झिस्ट होते का कॉचीला? नाही होत. नाही होत, बरोबर. मग का नाही होत ते बघूयात आपण एक्झाम्पल मध्ये. ओके, लेट एक्स बी अ कॉची रॅन्डम व्हेरिएबल विथ पीडीएफ मध्ये येत आहे एफ एक्स इज इक्वल टू पाय इंटू 1 प्लस एक्स स्क्वेअर इनवर्स आहे मायनस एक्स लेस दॅन
इन्फिनिटी. एक्झामाइन वेदर एक्सपेक्टेड एक्स एक्झिस्ट. ओके, आता हे आपल्याला माहिती आहे एक्सपेक्टेड एक्स एक्झिस्ट होत नाही, पण ते का होत नाही ते बघूयात. आता ऑलरेडी आपण काय बघितलं की कोणताही रॅन्डम व्हेरिएबल आहे तो आपण त्याच्या दोन पार्ट्समध्ये रिप्रेझेंट करू शकतो, एक्स प्लस अँड एक्स मायनस अशा पार्ट्समध्ये. सो काय करूयात आपण दोन्ही पार्टसाठीचे एक्सपेक्टेशन्स बघूयात काय मिळत आहेत ते, आणि मग जर आपल्याला ते दोन्ही पण इनफायनाईट मिळाले तर आपण काय म्हणणार आहे की एक्सपेक्टेशन डज नॉट एक्झिस्ट, आणि जर ते फायनाईट मिळाले तर एक्सपेक्टेशन एक्झिस्ट. सो आता आपल्याला ऑलरेडी माहिती आहे, सो कंटिन्युअस रॅन्डम व्हेरिएबल आहे कॉची रॅन्डम व्हेरिएबल. सो एक्सपेक्टेड एक्स इज इक्वल टू वॉट इंटिग्रल मायनस इन्फिनिटी टू प्लस इन्फिनिटी एक्स एफ एक्स डी एक्स. सो पॉझिटिव्ह पार्टसाठी पहिल्यांदा मी सांगते, निगेटिव्ह पार्टसाठी तुम्ही सांगा काय येते. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स प्लस इज इक्वल टू, आता इंटिग्रल एक्स प्लस आहे, पॉझिटिव्ह पार्ट आहे, सो आपण 0 टू इन्फिनिटी पर्यंतचा पार्ट इथं कन्सिडर करू. सो इंटिग्रल ओव्हर 0 टू इन्फिनिटी एक्स एफ एक्स डी एक्स. सो एक्स आणि एफ एक्स माहिती आहे तुम्हाला, सो 1/π 1 + x² dx. आता हा पाय तर कॉन्स्टंट आहे, तो आपण बाहेर घेऊ शकतो. पण ज्यावेळी आता हे इंटिग्रल आपल्याला सॉल्व्ह करायचंय तर आता इंटिग्रेशनचा एकच मिनिट वेट करायचा, एक मिनिट.
हॅलो, आवाज येतोय? हॅलो. येस मॅम. आज मला अजून जास्त वेळ मिळेल 12 ते 1 स्क्रीन दिसते का? स्क्रीन विजिबल आहे का? येस मॅम. सो कॉची रँडम व्हेरिएबल आहे आपल्याकडे आणि आपल्याला त्याच्या पॉझिटिव्ह पार्ट साठीचा एक्सपेक्टेशन फाइंड आउट करूया. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स इज इक्वल टू इंटिग्रल ओव्हर 0 टू इन्फिनिटी. आता पॉझिटिव्ह पार्ट साठी घेतोय, सो इंटिग्रल ओव्हर 0 टू इन्फिनिटी कन्सिडर केलं. एक्स एफ एक्स डी एक्स. So again 0 to infinity x and pi divided by pi 1 plus x square dx. आता याच्यासाठी आपल्याला इंटिग्रल फाइंड आउट करायचं. आता इंटिग्रेशनचे जर रूल्स तुम्हाला आठवत असतील तर बघा, इंटिग्रेशन आपण ह्याचं कसं फाइंड आउट करू शकतो. आता पाय तर बाहेर कॉन्स्टंट आहे, सो इंटिग्रेशनच्या बाहेर आपण घेऊ शकतो. पण आता इथं जर आपण ऍडजस्टमेंट केली मल्टिप्लाय बाय 2 अँड डिवाइड बाय 2 म्हणजेच आपल्याला न्यूमरेटर मध्ये 2x राहील आणि डिनॉमिनेटर मध्ये 2π मिळेल खाली. सो 1/2π इंटिग्रल 0 टू इन्फिनिटी 2x अँड डिवाइडेड बाय 1 प्लस एक्स स्क्वेअर. सो याचं जे इंटिग्रल आहे ते काय असतं, इंटिग्रल न्यूमरेटर मध्ये जो आहे तो कोण आहे, डेरिव्हेटिव्ह आहे डिनॉमिनेटरच. सो असं जर असेल तर या केसमध्ये इंटिग्रेशन काय असतं, log x. ओके, लॉग ऑफ डिनॉमिनेटरचा जो पार्ट आहे तो. सो लॉग ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर अँड इंटिग्रेशन 0 टू इन्फिनिटी. ओके, सो आता हे काय मिळेल तुम्हाला. मग आता हे काय माहिती तुम्हाला, लॉग हे कसं आहे, इन्क्रीजिंग फंक्शन आहे. ओके, सो एक्स जसा इन्क्रीज होत जाईल तसं हे लॉगचं फंक्शन पण इन्क्रीज होत जाणार आहे. ओके, सो ज्यावेळी तुम्ही एक्स जर इन्फिनिटी पुट केलं तर लॉगचं पण आन्सर काय मिळणार आहे तुम्हाला, तेवढंच मिळेल इन्फिनिटीच्या फॉर्ममध्ये. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स प्लस ही काय मिळणार आहे तुम्हाला, इन्फिनिटी मिळेल. ओके, सो एक तर पार्ट काय मिळाला तुम्हाला, इन्फिनिटी मिळाला. ओके, एक्स प्लस हा पार्ट. आता सेम एक्स मायनस साठी तुम्ही सांगा किती मिळेल आपल्याला इंटिग्रेशन. एक्स मायनस साठी ज्यावेळी एक्सपेक्टेशन फाइंड आउट करणार आहे त्यावेळी इंटिग्रलची रेंज काय असणार आहे, Minus infinity to 0. ओके, मायनस इन्फिनिटी टू 0. ओके, बर. ओके, आता इथं जो एक्स आहे त्याच्याऐवजी आपल्याकडे कोण असेल, आता एक्स मायनस ज्यावेळी आपण फाइंड आउट करणार आहे त्यावेळी इथं एक्स प्लस होता तर जस्ट आपण एक्स घेतला. पण ज्यावेळी एक्स मायनस असणार आहे पार्ट त्यावेळी काय कन्सिडर करायचं आपल्याला, मायनस एक्स. ओके, सो त्या केसमध्ये काय मिळेल आपल्याला, मायनस एक्स एफ एक्स डी एक्स. ओके, असा पार्ट असं इंटिग्रेशन घ्यायचंय थोडक्यात आपल्याला. मग त्यावेळेला काय मिळणार आहे बघा बरं, इंटिग्रेशन जरा इनफायनाईट मिळते का फायनाईट मिळते, अजून तसं काय सांगितलं नाही. सबमिट करून पण घ्यायचे आपल्याला, ऑनलाईनच घ्यायचे का चेक करायला, ऑनलाईनच घ्यायचे का चेक करायला. आता तर जसं काय सांगितलं नाही, आता एवढं सांगितलंय की प्रॅक्टिकल घ्या तुम्ही. प्रॅक्टिकल आपण घ्यायचे, अपलोड करायचे आणि त्यांना म्हणायचं पाठवा, सेंड करा, असाइनमेंट क्रिएट करायची.
किती येते फायनाईट का इनफायनाईट येते? सेटिंग एकदा कन्फर्म केलं. किती येते रे इंटिग्रेशन? इन्फिनिटी आहे ना? इन्फिनिटी येते. म्हणजे थोडक्यात काय की दोन्ही पार्टसाठीचं जे इंटिग्रेशन आहे ते दोन्ही पार्टसाठी आपल्याला इनफायनाईट मिळते, बरोबर. आणि आता काय सांगितलं आपल्याला की जर दोन्ही पार्टसाठीचं इंटिग्रेशन म्हणजे एक्स प्लस आणि एक्स मायनस हे दोन्ही पण जर आपल्याला इनफायनाईट मिळत असतील तर काय म्हणणार आहे आपण, एक्सपेक्टेशन ऑफ एक्स एक्झिस्ट होत आहे का नाही होत? नाही होत. नाही होत, बरोबर. कारण की एक्सपेक्टेशन ऑफ एक्स प्लस अँड एक्सपेक्टेशन ऑफ एक्स मायनस बोथ आर इनफायनाईट. सो त्यामुळं एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स पण काय मिळणार आहे आपल्याला, इनफायनाईटच मिळेल. आणि जर एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स जर इनफायनाईट असेल तर मग काय असणार आहे, एक्सपेक्टेशन ऑफ एक्स डज नॉट एक्झिस्ट. ओके ओके. आता हे जे आहे एक्झाम्पल, सेकंड एक्झाम्पल, त्याच्यामध्ये काय दिलंय बघा तुम्हाला, एक्स टेक्स व्हॅल्यूज 0 +1 -1 +2 -2 with probabilities. Probability of x is equal to k is equal to probability of x is equal to -k and is equal to what, 3 into pi square upon k square, and k च्या व्हॅल्यूज काय आहेत 1 2 up to infinity, and probability that x0 is equal to 0 हे दिलेले आहे तुम्हाला ऑलरेडी. आता परत पुन्हा आपल्याला काय एक्झामिन करायचंय की एक्सपेक्टेड व्हॅल्यू ऑफ एक्स एक्झिस्ट होतीये का नाही ते आपल्याला एक्झामिन करायचंय. आता हे ज्यावेळी एक्झामिन करायचं त्यावेळी अगेन काय करायला पाहिजे आपल्याला, जसं वरच्या एक्झाम्पल मध्ये आपण काय केलं, दोन पार्ट्स साठी एक्सपेक्टेशन फाइंड आउट केलं, एक्स प्लस साठी आणि एक्स मायनस साठी. सेम त्याच टाइप मध्ये अगेन एक्स प्लस साठी आणि एक्स मायनस साठी एक्सपेक्टेशन फाइंड आउट करा तुम्ही, आणि मग काय मिळत आहेत एक्सपेक्टेशन्स ते सांगा मला. ओके, हे तुमच्याकडे नोट डाऊन करून घ्या एक्झाम्पल, किंवा मी तुम्हाला ही PDF शेअर करते आणि नेक्स्ट लेक्चरला मग सांगा मला की ह्यांचे आन्सर्स काय मिळत आहेत. ओके, बर. ह्याच्यामध्ये कुणाला काही डाऊट आहे का इथपर्यंत? बोलताय तुम्ही? एक मिनिट, जरा पवार मॅडम तुम्हाला काहीतरी इन्स्ट्रक्शन्स द्यायचे त्या देतील तुम्हाला. अटेंडन्स देते किती प्रेझेंट आहे? नाही 14च आहे.
हॅलो. हॅलो, आवाज येतोय का माझा? हो मॅडम. हो मॅम. स्किल कोर्स इंटरनल आहे, लक्षात आहे ना आज? हो. सॅस. हे 12:30 वाजता मी लिंक शेअर करते. लगेच आता 20 मिनिटांचा वेळ दिलेला आहे. ऍक्च्युली 10 मार्क्सचीच इंटरनल आहे. त्याच्यासाठी तुम्हाला 20 मिनिटांचा वेळ दिलेला आहे. थोडस तुम्हाला इकडे तिकडे किंवा पटकन लगेच लिंक ओपन नाही झाली तर त्यासाठी तो वेळ वाढवून दिलेला आहे. त्यामुळे सगळ्यांनी इंटरनल द्यायचे, कारण हे मार्क्स सबमिट करायचे खाली. बाकीचे कुठे गेले आज? फक्त किती 15 दिसत आहेत, म्हणजे 14च प्रेझेंट असणार आहेत. बाकीचे कुठे गेले? अभिषेक. बोला, कुठे गेले सगळे? आजकाल MSc 1चे सगळ्यांच्या कंप्लेंट्स यायला लागलेत बरं का. तुम्ही सगळे खूप अबसेंट राहताय. जे अबसेंट आहेत त्यांना सांगा, आणि मी रोज अटेंडन्स घेणार आहे मी स्वतः आता. तुमचे रोल नंबर सांगा, कोण कोण प्रेझेंट आहेत. आता राहिलेल्यांचं बघूयात इंटरनल आल्यानंतर. रोल नंबर सांगा. आता रोल कॉल करत नाही तुम्ही, थोडेच जण. 133. ओके, नेक्स्ट. 127. 120. 128. 127. 128. हा, नेक्स्ट. 122. 14. 141. 141. 122. 122. 123. 116. 114. 116. 112. 112. Next. 114. 115. निशिकांत, तुमचा किती आहे? 126. 126. 115. प्रथमेश खोत. हा, प्रथमेश घेतला. आणखी कोण राहिलंय? 120 मॅम. 120. 120 झाला. 104. 104. ओके. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. कोण राहिले? आणखी 2 जण कोण आहेत? मी रोल नंबर सांगते, कोण राहिले त्यांनी त्यांचा रोल नंबर सांगा. 133, 127, 128, 141, 115, 122, 116, 120, 112, 126, 123 and 104. 114. 114. ओके. अजून कोणी राहिले? साडेबारा वाजता मी आपल्या MSc 1च्या तुमच्या ग्रुपला लिंक पाठवते गुगल फॉर्मची. ते आन्सर लगेच सबमिट करायचे. आता याच्यापैकी जे आता प्रेझेंट नाही त्यांचं बघते मी काय करायचं ते. आता इंटरनलला येतीलच ते, त्यांना सांगा जरा निरोप द्या. स्टडी केलं का इंटरनलचा? व्यवस्थित लेक्चर्स करा. सगळे लेक्चर्स होत आहेत ना तुमचे, लेक्चर्स करा. इथं काही येडे म्हणून घ्यायला लागले काय सगळे? हा, रेग्युलर व्यवस्थित लेक्चर केले तर समजेल.
नाहीतर मग पुन्हा अवघड होईल. आणि ESC पण तुमची आता ISC 2 झाली की लगेच ESC एक्झाम येईल. आता मिड सेमिस्टर झाली, मिड सेमिस्टर नंतर ना लगेच ISC चं शेड्यूल येईल. आणि ISC झाल्यानंतर ना लगेच तुमची मग फायनल ESC पण येईल. प्रॅक्टिकल्स येतील, सगळं करायचंय तुम्हाला, प्रोजेक्ट करायचा आहे. त्यामुळे आता काय घरी आहे म्हणून निवांत राहू नका. जे काही तुमचे इथं येऊन जे काही करता ते तुम्हाला घरी राहून करायचंय. त्यामुळे व्यवस्थित रेग्युलर डेलीचा जो काही स्टडी आहे तो करा. इंटरनलची, फायनल एक्झामची प्रिपरेशन, प्रोजेक्टची तयारी, स्किल कोर्स आहे, डिप्लोमा कोर्स आहे, त्याची जरा प्रॅक्टिस करा. ओके, ठीक आहे. उद्यापासून मी रोज अटेंडन्स मी स्वतः घेणार आहे. या सगळ्यांकडून मला एवढे दिवस अटेंडन्स मिळत होती, पण आता मी स्वतः अटेंडन्स घेणार आहे तुमची. लास्ट लेक्चरला आणि ती पण. आणि सगळ्या लेक्चरचे अटेंडन्स बघणार आणि लास्ट लेक्चरची बघणार. जेवढे सगळ्या लेक्चरला प्रेझेंट होती तेवढ्यांचीच अटेंडन्स लावली जाईल. ओके, ठीक आहे. 12:30 वाजता मी लिंक शेअर करते व्हॉट्सअपला. मग 12:30 वाजता तेवढं इंटरनल जी काय आहे तुमची ती कंडक्ट करा. लगेच रिस्पॉन्स आणि लगेच, कारण मी तर रिस्पॉन्सेस बंद करणार आहे 12:40ला. त्याच्यानंतर ना मला सबमिट केलं तरी मला तिथं दिसणार नाही. त्यामुळे जे काय आहे ते 12:30 ते 12:50च्या आतच आलं पाहिजे रिस्पॉन्स तुमचा. आणि ती 12:50ला मी इथं लगेच रिस्पॉन्सेस घ्यायचं बंद करणार, ऑफ करून ठेवणार. मग बाकीच्यांना सांगा, जरा मेसेज द्या. ओके ओके मॅम. ठीक आहे, चालेल. बघूयात मग आपण. ऑल द बेस्ट. थँक्यू मॅडम.